Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Sound and screen both are clear? Hello dear students, good evening. Okay, clear है now. Okay, now start the 12th HSC Board Examination 2023 for Biology subject. Okay, in the last lecture complete the two chapters, the reproduction in the lower and the higher plant and animals also. तर हे दोन चॅप्टर कंप्लीट झालेत आपले 6 to that's 8 मार्क टोटल 12 to 16 मार्क वेटेज आहे. त्याच्यानंतर कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन हा एक चॅप्टर कंप्लीट झाला आपलं बरोबर का, आणि नंतर ह्युमन डिसीजेस. ओके, देन हे जे बाकीचे चॅप्टर हे पण इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. इनहेरिटन्स, तर आपण आज नंबर 3rd चॅप्टर पासून स्टार्ट करणार, इनहेरिटन्स अँड द व्हेरिएशन. आणि ऑलवेज रिमेंबर फिजिओलॉजीसाठी हायेस्ट वेटेज आहे, फिजिओलॉजीला 35 मार्क्सचं वेटेज आहे. जर का तुम्ही 35चा जर का फिजिओलॉजी चांगला केला असेल तर येस विल गेट द ओके इझिली दॅट्स 35 फ्रॉम द 70 मार्क्स. कारण तसा पण पेपर 98चा येतो, विथ ऑप्शन पेपर 98 आहे. अंडरस्टूड इवन. इकॉलॉजी अँड एन्व्हायरमेंट हा जस्ट रीडिंग पार्ट आहे, वन टाइम रीड आहे. इकॉलॉजी अँड एन्व्हायरमेंट जर का तुमचं झालं असेल तर आता रीड करायची गरज नाही. आता तुम्ही 1 नंबर चॅप्टर 1, 2 जेनेटिक्स आणि फिजिओलॉजी आणि अप्लाइड बायोलॉजी थोडे रीडिंग करू शकता, कारण याच्यामध्ये भरपूर कॉन्टेंट आहे. गेट इट इवन. Then now start the one by one. That's inheritance and the variation. Then हा जो चॅप्टर असणार इनहेरिटन्स अँड द व्हेरिएशन, यामध्ये इम्पॉर्टंट आहे डेफिनेशन. तर तुम्हाला डेफिनेशन विचारतात स्टार्टिंगला. ओके, व्हॉट आर द इनहेरिटन्स, इनहेरिटन्सची डेफिनेशन काय असणार, व्हॉट आर द डेफिनेशन ऑफ द इनहेरिटन्स. देन इनहेरिटन्स म्हणजे काय, द ट्रान्समिशन ऑफ द जेनेटिक इन्फॉर्मेशन. तर दिस इज द डेफिनेशन ऑफ द इनहेरिटन्स. तर ही डेफिनेशन विचारतात 1 मार्कसाठी. डेफिनेशन 1 मार्क. द ट्रान्समिशन ऑफ द जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम जनरेशन टू जनरेशन इज नोन ॲज द इनहेरिटन्स. तर प्लीज ही डेफिनेशन करा 1 मार्कसाठी. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि नंतर हे एक नाव लक्षात ठेवा, जॉर्ज मेंडेल. ते एक नाव लक्षात ठेवा आपण, ते एक विचारतात तुम्हाला एक्झाम मध्ये, ऑलवेज रिमेंबर. देन याच्यानंतर पुढे तर यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट कोणता असणार चॅप्टर मधले इम्पॉर्टंट, दॅट्स अ रिझन फॉर मेंडेल सक्सेस. हा एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे, IMP पॉइंट आहे 2 मार्क्स साठी. व्हॉट आर द दॅट्स रिझन फॉर द मेंडेल सक्सेस. देन त्याच्यानंतर ते क्रॉस प्लांटिंग हे येतं तुम्हाला बरोबर का. त्याच्यानंतर जेनेटिक दॅट्स काही टर्मिनॉलॉजीज हे माहित पाहिजे तुम्हाला. व्हॉट इज माय द कॅरेक्टर ट्रेट, दॅट्स अ फॅक्टर. जीन इम्पॉर्टंट आहे. ओके, सो मेनी टाइम्स विचारलाय जीन. ॲलिलोमॉर्फ्स हा IMP, दिस इज IMP. तर प्लीज हे IMP करा, दिस इज IMP. 1 मार्क साठी डेफिनेशन विचारता. अलिल्स म्हणजे काय, व्हॉट इज बाय द अलिल्स म्हणजे अलिलोमॉर्फ. अलिल्स दॅट इज अलिलोमॉर्फ्स. तर दिस इज द डेफिनेशन ऑफ अलिल्स. डॉमिनंट हे काय कुणी विचारत नाही, डॉमिनंट नाही विचारत सहसा, कारण माहित असं. पण अलिलचे डेफिनेशन इम्पॉर्टंट आहे, डॉमिनंट, रेसिसिव्ह. गेट इट इवन, हे माहिती आहे तुम्हाला. देन याच्यानंतर अजून इम्पॉर्टंट डेफिनेशन कोणकोणते आहे पहा. फिनोटाईप, जिनोटाईप हे इझी, हे माहिती आहे. होमोझायगस, हिट्रोझायगस हे माहिती आहे. हा हे करा आपण. मोनोहायब्रिड एक करा. मोनोहायब्रिड म्हणजे काय, मोनोहायब्रिड डेफिनेशन. मोनोहायब्रिडचे डेफिनेशन. F1 जनरेशन हे माहिती, F2 जनरेशन, सिक्वेन्स चेकर बोर्ड. नंतर दॅट्स होमोलोगस क्रोमोसोम, बॅक क्रॉस, टेस्ट क्रॉस, दॅट्स फिनोटायपिक रेशो, जिनोटायपिक रेशो, मोनोहायब्रिड रेशो. हा नंतर हे लॉज करायचे तुम्हाला, लॉज. मेंडेल्स लॉ ऑफ इनहेरिटन्स, मेंडेल्स लॉ ऑफ इनहेरिटन्स हे IMP. यांच्यापैकी एक क्वेश्चन तर शुअर आहे तुम्हाला. मेंडेल्स लॉ ऑफ इनहेरिटन्स आहे, त्यांचे जे लॉज आहेत त्याच्यापैकी एक तर शुअर आहे, लॉज ऑफ डॉमिनन्स. IMP आहे, दिस इज IMP. अंडरस्टूड. त्यांच्यापैकी 1-2 मार्कला तर असणार आहे, शुअर आहे हा क्वेश्चन. तेव्हा प्लीज हा करा आपण. लॉज, ओके, लॉ ऑफ डॉमिनन्स. गेट इट इवन. यांचं स्टेटमेंट लक्षात ठेवा, लॉ ऑफ डॉमिनन्सचं स्टेटमेंट इम्पॉर्टंट आहे. देन त्याच्यानंतर असणार आहे लॉ ऑफ सिग्रिगेशन. लॉ ऑफ सिग्रिगेशन हा इम्पॉर्टंट IMP आहे 2 मार्क्स साठी, ओनली 2 मार्क्स. स्टेटमेंट इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. सर्वात महत्वाचं स्टेटमेंट आहे लॉ ऑफ इंडिपेंडेंट असॉर्टमेंट.
लॉ ऑफ इंडिपेंडंट असॉर्टमेंट. स्टेटमेंट इम्पॉर्टंट आहे. स्टेटमेंट हे पहा, दिस इज अ स्टेटमेंट. तर प्लीज हे स्टेटमेंट आपण पाठ करा. अंडरस्टूड इवन. देन याच्यानंतर बॅक क्रॉस टेस्ट क्रॉस, हे तर माहिती आहे तुम्हाला, हे एकदम इझी. हे वन टाइम स्टडी. इव्हन तुमचं झालं पण असं नाही जेनेटिक्स, पण ठीक आहे, तरी मी तुम्हाला IMP क्वेश्चन सांगतो यामध्ये. डेव्हिएशन फ्रॉम द मेंडेल्स ओके फाइंडिंग. निओ मेंडेलिझम, हे एक लक्षात ठेव, 1 मार्क्ससाठी. त्याच्यानंतर दॅट्स ओके डेव्हिएशन फ्रॉम मेंडेल्स. नंतर हे तर तुम्हाला येतं ना, हा F2 जनरेशनचा टेबल येतो तुम्हाला सेल्फिंग साठी. गेट इट. आणि हे त्यांचे दॅट्स हा, हे एक महत्वाचं आहे, को डॉमिनन्स. IMP करायला को डॉमिनन्स म्हणजे काय, वाट यू माहिती को डॉमिनन्स. आणि इनकम्प्लीट डॉमिनन्स, हा एक लक्षात द्या, इनकम्प्लीट डॉमिनन्स 1 मार्क्ससाठी. दिस इज फॉर 1 मार्क. ड्रॉसोफिला, हा हे एक इम्पॉर्टंट आहे. ड्रॉसोफिला, तर ड्रॉसोफिला मल्टिपल अलिन्स म्हणजे काय, व्हॉट यू बाय मल्टिपल अलिन्स. डेफिनेशन, मल्टिपल अलिनचे डेफिनेशन 1 मार्क्ससाठी. दिस इज फॉर 1 मार्क. 1 मार्क डेफिनेशन, हा लक्ष द्या, 1 मार्कला डेफिनेशन मल्टिपल अलिल्स. गेट इट. आणि त्याच्यानंतर दॅट्स प्लिओट्रॉपी. तर हे करा आपण, प्लिओट्रॉपीचे डेफिनेशन. ओके, प्लिओट्रॉपी IMP डेफिनेशन 1 मार्क्ससाठी, जस्ट ओनली फॉर 1 मार्क. मल्टिपल अलिल्स एक सांगितलं मी तुम्हाला, ते एक इम्पॉर्टंट आहे. प्लिओट्रॉपीचे डेफिनेशन जस्ट. नंतर क्रोमोसोम थेरी ऑफ इनहेरिटन्स, ते एक विचारतात तुम्हाला. ओके, क्रोमोसोम थेरी ऑफ इनहेरिटन्स 2 मार्क्ससाठी. याच्यावर विचारले गेलेत क्वेश्चन, हा लास्ट टाइम मध्ये विचारले गेले. क्रोमोसोम्स मध्ये हा, ही एक टर्म इम्पॉर्टंट आहे. व्हॉट आर द फंक्शन ऑफ क्रोमोसोम. तर क्रोमोसोम्स मेनली ऍक्ट एज अ कॅरियर ऑफ हेरिडिटी. IMP, दिस इज इम्पॉर्टंट. क्रोमोसोमचं फंक्शन कॅरियर ऑफ हेरिडिटी. नंबर ऑफ क्रोमोसोम्स, तर क्रोमोसोम्स मध्ये दॅट्स इप्लॉइड म्हणजे काय, इप्लॉइड. ओके, वेन द क्रोमोसोम नंबर इन अ सेल इज एक्झॅक्ट मल्टिपल ऑफ द प्रायमरी बेसिक नंबर, देन इट इज नोन ॲज अ प्लॉइडी. इप्लॉइडी, इप्लॉइडी म्हणता याला. हे एक IMP विचारलं एकदा, हे इप्लॉइड. अंडरस्टूड. सेम नंबर मल्टिपल्स मध्ये. नंतर एनिप्लॉइड एक विचारतात, पण ठीक आहे, तो एक लक्षात ठेवा, त्याच्यावर IMP क्वेश्चन येऊ शकेल. गेट इट वेल. स्ट्रक्चर ऑफ क्रोमोसोम्स, तो क्रोमोसोमचे स्ट्रक्चर्स आहे, त्याच्यावर क्वेश्चन येतो 2 मार्क्ससाठी. नंतर टीलोमर्स म्हणजे काय, हे एक लक्षात ठेवा. टीलोमर, द एंड ऑफ द क्रोमोसोम्स नोन ॲज अ टीलोमर्स. हे तुम्हाला प्रॅक्टिकल मध्ये पण आहे, तुम्ही कॅरिओटायपिंग केलं असेल आय थिंक. गेट इट. हा, 6 क्रोमोसोम्स, हा एक IMP करा. दिस इज IMP. त्याला एलोसोम्स असं पण म्हणतात, X आणि Y मध्ये. गेट इट. आणि देअरफॉर द X क्रोमोसोम स्ट्रेट आहे आणि Y. नंतर यू क्रोमॅटिन अँड द हिट्रोक्रोमॅटिन. यू म्हणजे सेम आणि हिट्रो म्हणजे हायली कंडेन्स रिजन. दिस इज हायली कंडेन्स रिजन, एक्सटेंडेड रिजन. स्ट्रक्चर ऑफ X अँड Y क्रोमोसोम्स इन ह्युमन, हा एक IMP करा आपण. स्ट्रक्चर ड्रॉइंग साठी 1 मार्कला. लिंकेज अँड द क्रॉसिंग ओव्हर. लिंकेज काय विचारत पाहिजे लिंकेज अँड क्रॉसिंग ओव्हर मध्ये. कम्प्लीट लिंकेज म्हणजे काय, व्हॉट इज द कम्प्लीट लिंकेज. ड्रॉसोफिला मध्ये X क्रोमोसोम्स ड्रॉसोफिला मेल शोज द कम्प्लीट लिंकेज. तर हे IMP लक्ष द्या. दिस इज IMP. इनकम्प्लीट लिंकेज म्हणजे काय, 1 मार्क्ससाठी, ओनली 1 मार्क. दॅट्स अ कम्प्लीट लिंकेज, इनकम्प्लीट लिंकेज. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. G-Main लिंकेज ग्रुप. लिंकेज ग्रुप कोणकोणते असतात.
नंतर हा एक पार्ट लक्षात ठेवा, सेक्स लिंकेज इनहेरिटन्स, सेक्स लिंकेज इनहेरिटन्स. आणि हे दोन टाईपचे असतात. इट इज ऑफ द टू टाइप्स, कंप्लीट सेक्स लिंकेज आणि इनकम्प्लीट. दॅट्स अ कंप्लीट अँड द इनकम्प्लीट लिंकेज. तर प्लीज हे लक्षात ठेवा. आणि त्यामध्ये कोणते एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. एक्झाम्पल्स मध्ये दॅट्स हिमोफिलिया, रेड ग्रीन कलर ब्लाइंडनेस आहे, मायोपिया नियर दॅट्स साइटनेस. त्याच्यानंतर दॅट्स वाय लिंक मध्ये दॅट्स हायपर नोन ॲज अ ट्रायकोसिस आणि HY अँटीजन जीन. तर प्लीज एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे, एक्झाम्पल करायचे तुम्हाला, महत्वाचे एक्झाम्पल आहे. स्टुडंट काही पण लिहितात तिथे मार्क्स मिळत नाही, एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. दॅट्स अ कलर ब्लाइंडनेस आहे, नेफ्रेटिस आहे, रेटिनस पिगमेंटोनिया. ओके दॅट्स इट. तर प्लीज हे एक्झाम्पल लक्षात ठेवा आपण, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. क्रॉसिंग ओव्हर, नेक्स्ट इज द क्रॉसिंग ओव्हर. क्रॉसिंग ओव्हर मध्ये एक्झाम्पल आहे ड्रॉसोफिलाचं. ठीक आहे. मॉर्गन्स एक्सपेरिमेंट एक विचारता, मॉर्गन एक्सपेरिमेंट शोईंग द लिंकेज अँड द क्रॉसिंग ओव्हर. याच्यावर डायरेक्ट शॉर्ट नोट असते 3 मार्क्स साठी, दॅट्स 3 मार्क्स. मॉर्गन एक्सपेरिमेंट. ड्रॉसोफिला, मॉर्गन यूज द ड्रॉसोफिला फ्रूट फ्लाय. तर प्लीज हे लक्षात ठेवा, ड्रॉसोफिला फ्रूट फ्लाय. आणि का? बिकॉज ड्रॉसोफिला कॅन इझिली कल्चर इन द लॅबोरेटरी. आणि ओके दॅट्स इट्स लाईफ स्पॅन इज शॉर्ट, अबाउट द 2 weeks. and the high rate of the reproduction. तर हे लक्षात ठेवा, मॉर्गन एक्सपेरिमेंट IMP. ॲटोसोमल इनहेरिटन्स म्हणजे काय? डेफिनेशन, जस्ट डेफिनेशन, 1 मार्क साठी. That's the transmission of the body character other than the sex-linked trait from the parent to its offspring, known as autosomal inheritance. Definition, just only definition. नंतर विडोज पीक एक विचारतात, हा एक IMP करा आपण 1 मार्क साठी. व्हॉट इज बाय द विडो पीक? So this is the widow peak, no widow peak. That's a phenylketonuria, okay, known as a PKU. हा इनबॉर्न आहे, दिस इज इनबॉर्न. लक्षात द्या, दिस इज इनबॉर्न मेटाबॉलिक डिसऑर्डर. आहे. रेसेसिव्ह ॲटोसोमल जीन मुळे तयार होतो. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. जस्ट याची डेफिनेशन लक्षात ठेवा. दिस इज द डेफिनेशन. एक्सेस दॅट्स अ फिनिलामाइन एक्सक्रीटेड इन युरिन. एक्सेस फिनिलामाइन एक्सक्रीटेड इन युरिन. दिस इज नोन ॲज अ फिनिलकेटोयुरिया. IMP लक्षात द्या, दिस इज IMP. 1 मार्कला तर शुअर हा क्वेश्चन येईनच तुम्हाला. 1 मार्क साठी क्वेश्चन शुअर आहे. फिनिलकेटोयुरिया. Autosomal recessive trait appear both in sex and no, that's a sex link inheritance. याच्यामध्ये सेक्स लिंक इनहेरिटन्स मध्ये, सेक्स लिंक एक्स लिंक जीन्स मध्ये. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. एक्झाम्पल्स दॅट्स हिमोफिलिया, कलर ब्लाइंडनेस, नाईट ब्लाइंडनेस, नंतर मायोपिया, मस्क्युलर डिस्ट्रॉफी. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे, व्हेरी इम्पॉर्टंट एक्झाम्पल्स. वाय लिंक मध्ये कोणते पहा? इन मॅन अँड दॅट्स वाय लिंक जीन सच ॲज. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट, दॅट्स hypertrichosis responsible for excessive development of the hair on the pin of hair. Hypertrichosis. Okay, this is important. This character is transmitted directly from father to son. Hypertrichosis. तर प्लीज याला IMP करा आपण. हे IMP 1 मार्कला विचारतील तुम्हाला. फादर टू सन हायपरट्रायकोसिस.
अंडरस्टूड. हिअर ऑन पिन ऑफ इयर. नंतर कलर ब्लाइंडनेस. एक मार्क साठी विचारतात तुम्हाला. द इनहेरिटन्स ऑफ द कलर ब्लाइंडनेस दॅट्स कॅन बी स्टडी फॉलोइंग टू टाइप्स ऑफ मॅरेजेस. दोन टाइपचे मॅरेज. मॅरेज बिटवीन द कलर ब्लाइंड मेन विथ द नॉर्मल फिमेल. Then that's a son have the normal vision but daughter will be carried from the disease. Get it even? आणि हे एक लक्षात द्या, कलर ब्लाइंडनेस हा एक IMP टेबल आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. अंडरस्टूड इवन? तर त्यांचे जिनोटाइप, गॅमेट्स आणि F1 इम्पॉर्टंट आहे. F1 जनरेशन. दिस इज F1 जनरेशन. व्हॉट इज द रिझल्ट? कलर ब्लाइंडनेस. हा टेबल तुम्हाला येऊ शकेल. हा 2 मार्क्स साठी ठेवतात जनरली. दिस इज अ क्वेश्चन फॉर 2 मार्क्स पर्टिक्युलरली. अंडरस्टूड? आणि मॅरेज बिटवीन द दॅट्स अ फिमेल डॉटर अँड द नॉर्मल मेल विल प्रोड्यूस द फिमेल ऑफस्प्रिंग विथ नॉर्मल विजन बट हाफ ऑफ देम विल कॅरी फॉर द डिसीज. त्यांचे अर्धे काय असतात? डिसीज कॅरियर असतात. त्यामुळे हे एक लक्षात ठेवा. दिस इज IMP. हा एक टेबल लक्षात ठेवा. हे डायरेक्ट केस देतात तुम्हाला, त्या केसमध्ये नोट करायचं. नंतर हिमोफेलिया, ब्लिडर डिसीज. हिमोफेलिया म्हणजे ब्लिडर डिसीज. हा एक्स लिंकर रिसेसिव्ह डिसऑर्डर आहे. ब्लड फेल्स टू क्लॉट और कोअग्युलेट व्हेरी स्लोली. हे IMP करा प्लीज. दिस इज द हिमोफेलिया. हिमोफेलिया म्हणजे काय? 1 मार्क साठी. दिस इज फॉर द 1 मार्क. हिमोफेलिया. आणि हिमोफिलिया इज ऑल्सो नोन ॲज अ ब्लिडर डिसीज. त्याला ब्लिडर डिसीज असं पण म्हणतात. दॅट्स अ क्लॉटिंग फॅक्टर इम्पॉर्टंट आहे. व्हॉट आर द क्लॉटिंग फॅक्टर? दॅट्स 8 or 9th इन ब्लड. डिफिशियंट इन द क्लॉटिंग फॅक्टर. मायनॉर इंजुरी कॉजेस द कंटिन्युअस ब्लिडिंग. नंतर मॅरेज बिटवीन द हिमोफिलिक मेल अँड द नॉर्मल फिमेल. ओके, त्यांचे F1 चे जनरेशन्स. व्हॉट आर द F1 जनरेशन? तर हा एक टेबल IMP करा. दिस इज इम्पॉर्टंट टेबल. हिमोफिलियामध्ये सेक्स लिंक इनहेरिटन्स इन हिमोफिलिया. हे लक्षात द्या. हे जे टेबल, ह्या टेबल पैकी एक टेबल शुअर आहे तुम्हाला. लक्ष द्या. हा 2 मार्क्स साठी पर्टिक्युलर 2 किंवा 3 मार्क्सला येतो. अंडरस्टूड इवन? त्यामुळे प्लीज हे टेबल IMP टेबल करा. या सर्व टेबल पैकी एक टेबल तर शुअर आहे तुम्हाला. F1 जनरेशन पर्यंत. हिमोफेलिया. दिस इज हिमोफेलिया. हिमोफेलियाला अजून एक नाव आहे, द रॉयल डिसीज, बिकॉज अफेक्टेड द रॉयल फॅमिलीज ऑफ इंग्लंड. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हिमोफेलिया इज ऑल्सो रेफर एज अ रॉयल डिसीज because it offered the royal family of England, Germany, Russia and Spain in 19th and 20th century. Queen Victoria of England, who ruled from the 1837 to 1901, was believed to have been carrier of hemophilia. She passed the trait on its heart. That's 3 of 9 children. 3 of 9 children. This is okay because of that one known as a royal disease. त्याला royal disease असं पण म्हणतात. Then Arya shows a normal blood clotting, but her mother is hemophilic. Ramesh shows a normal blood clotting, but his father is hemophilic. If Ramesh and Arya were to be married, then find out the possible phenotype of their offspring. The वरची केस आहे एक टेबल, तो टेबल सॉल्व करा आपण. अंडरस्टूड? दिस इज द वन ऑफ द केस. अंडरस्टूड? तर यस, तुम्ही डॉक्टर झाल्यानंतर पहा अशा काही केसेस येतील तुमच्याकडे. अंडरस्टूड इवन? तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. सेक्स डिटर्मिनेशन. व्हॉट आर द सेक्स डिटर्मिनेशन? तर सेक्स डिटर्मिनेशन मध्ये व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट इज द दॅट्स मोनोपियस. दॅट्स मोनोक्युअस पण म्हणतात त्याला. ठीक आहे. जनरली 1 मार्कला विचारतात तुम्हाला डेफिनेशन मध्ये. हा नेक्स्ट आहे दॅट्स ॲटोसोम्स. That's a sex chromosomes. 1 pair sex chromosome आहे आणि 22 pairs हे ॲटोसोम्स आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ॲटोसोम्स किती? 22 पेअर्स आहे आणि 1 पेअर सेक्स क्रोमोसोम्स आहे. टोटल 23 पेअर्स आहे. 23 पेअर्स मध्ये 46 क्रोमोसोम्स आहे. हे नंबर लक्षात ठेवा.
हे नंबर विचारतात तुम्हाला एमसीक्यूज मध्ये. नंबर एमसीक्यूज मध्ये इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. त्यामुळे याच्यामध्ये फिमेल मध्ये काय पहा, इन द फिमेल 44 ॲटोसोम्स XX आणि मेल मध्ये 44 ॲटोसोम्स XY. अंडरस्टूड. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. दॅट्स हिट्रोमॉर्फिक सेक्स क्रोमोसोम्स. मेल हे हिट्रोमॉर्फिक आहे आणि जे फिमेल असतात, फिमेल हे होमोमॉर्फिक आहे. होमो म्हणजे सेम टाईप आणि हिट्रो म्हणजे डिफरंट टाईप. तर ओके, दिस इज इम्पॉर्टंट फॉर 1 मार्क्ससाठी. इव्हन हे प्रॅक्टिकलला पण तुम्हाला विचारलं असणार आहे, ओके, ओरलमध्ये किंवा व्हायवामध्ये. अंडरस्टूड. देन दॅट्स 50% स्पर्म्स कंटेन 22 ॲटोसोम्स अँड XY. ओके, दॅट्स जे टोटल स्पर्म्स असतात त्या स्पर्म्समध्ये 50% स्पर्म्स 22 ॲटोसोम अँड X क्रोमोसोम, while 50% स्पर्म्समध्ये 22 ऑटोसोम आणि Y क्रोमोसोम्स. गेट इट इव्हन, कारण that's they form the diploid germ cell in the testis, undergo the spermatogenesis. नंतर फिमेल मध्ये काय असणार आहे, डिप्लॉइड 22 ॲटोसोम्स आहे. ऑल एग्स कंटेन. हे IMP हे विचारतील तुम्हाला 1 मार्क्ससाठी. अंडरस्टूड. आणि ह्युमन मेल इज हिट्रोगॅमेटिक अँड फिमेल इज होमोगॅमेटिक. अंडरस्टूड. ओनली वन टाईप ऑफ एग. ते एकच टाईपचे एग तयार करतात. दॅट्स ओके नोन ॲज दॅट्स P जनरेशन, मिओसिस, देन फर्टिलायझेशन. देन F1 जनरेशन मध्ये 1:1 सेक्स रेशो येऊ शकेल ह्युमन बिंग्स मध्ये. इट माइट बी मेल ऑर फिमेल. Hence the father, this is very important line. When the father is responsible for the determination of the sex of the child and not the mother. This is very very important. Oh, this is very very important. कारण ऍक्च्युअली आपल्या सोसायटीमध्ये काही दॅट्स बिलीफ असतं की दॅट्स ओके ओनली दॅट्स अ फिमेल रिस्पॉन्सिबल, बट नॉट. दॅट्स अ फादर इज दॅट्स ओके 100% रिस्पॉन्सिबल फॉर दॅट वन. अंडरस्टूड इवन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ड्यू टू द लॅक ऑफ नॉलेज, women are often blamed for giving birth to female child. This is very important. Understood. Get it even. Sex determination in the birds. Sex determination in the birds. Birds मध्ये कशा असतात, JW ZZ टाईप असतात. हे एक विचारतात तुम्हाला, हे IMP. कारण ह्युमन बिंग्स बद्दल तुम्ही स्टडी करता, इव्हन ते तुम्हाला प्रॅक्टिकलला पण आहे. पण आता हे जे सेक्स डिटर्मिनेशन इन द ओके बर्ड्स मध्ये, तर हे IMP आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि त्यांच्यामध्ये सेक्स डिटर्मिनेशन मध्ये JW ZZ आहे. मग याच्यामध्ये हिट्रोझायगस JW आहे. अंडरस्टूड. पण इन दिस टाईप फिमेल्स आर हिट्रोगॅमेटिक. अपोजिट आहे. लक्ष द्या. आता बर्ड्स मध्ये कसे असतात, ह्युमन पेक्षा बर्ड मध्ये अपोजिट आहे. लक्ष द्या. ह्युमन मध्ये जे फिमेल असतात ते होमोझायगस असतात आणि मेल हिट्रोझायगस असतात. बरोबर का, हिट्रोगॅमेटिक होमोगॅमेटिक. तसं बर्ड्स मध्ये अपोजिट असतात. मग बर्ड्स मध्ये काय असतात की बर्ड्स मध्ये 2 टाईपचे असतात, एक ZZ आणि JW. पण फिमेल हे हिट्रोगॅमेटिक असतात, प्रोड्यूस द 2 टाइप्स ऑफ एग्स. ते 2 टाईपचे एग्स तयार करतात. 50% एग हे Z क्रोमोसोम असतात आणि 50% एग हे W कॅरेक्टर ओके दॅट्स W क्रोमोसोम असतात. आणि मेल हे होमोगॅमेटिक असतात. लक्ष द्या. ह्युमन्स आणि बर्ड मध्ये हा फरक आहे की ह्युमन्स मध्ये अपोजिट आणि दॅट्स बर्ड्स मध्ये. अंडरस्टूड इवन. अँड दे प्रोड्यूस द ओनली 1 टाइप ऑफ स्पर्म्स. गेट इट इवन. Each sperm carries the Z chromosome. ते Z chromosome कॅरी करतात. The sex individual depends on kind of egg. ते egg वर डिपेंड आहे. अंडरस्टूड. म्हणजे फिमेल वर डिपेंड आहे. पुढे बर्ड्स मध्ये बर्ड्स मध्ये ते डिपेंड आहे. ह्युमन मध्ये नाही. ह्युमन मध्ये मेल डिपेंड आहे. अंडरस्टूड. तर प्लीज हे IMP करून ठेवा. पण दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि सेक्स डिटर्मिनेशन इन बर्ड्स, तर प्लीज हे नोट करायचं आपल्याला. तर हा टेबल 2 मार्क्ससाठी आणि जी अदरची इन्फॉर्मेशन ती 2 मार्क्ससाठी. असा क्वेश्चन 4 मार्क्सचा असेल. आणि दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. Sex determination in bird. Always remember, sex determination in bird. तर प्लीज नोट करून ठेवा आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि आता हनी बीज मध्ये सेक्स डिटर्मिनेशन इन हनी बीज हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे. तर सेक्स डिटर्मिनेशन इज अ हॅप्लोइड डिप्लोइड टाइप. तो हॅप्लोइड डिप्लोइड टाइप आहे. सेक्स ऑफ इंडिव्हिज्युअल डिटरमाइंड बाय द नंबर ऑफ सेट ऑफ क्रोमोसोम रिसीव्ह. फिमेल्स आर डिप्लॉइड अँड मेल्स आर हॅप्लॉइड. त्यांच्यामध्ये अपोजिट केस आहे. फिमेल्स हे डिप्लॉइड आहे and male say haploid. The female produce the haploid eggs by meiosis and male produce the haploid sperm by that's the mitosis. This is very important. हा mitosis आहे
and this is meiosis. Understood? The female produces the haploid egg by meiosis and male produces the haploid sperms by mitosis. Understood? म्हणजे मेल मध्ये ओके मायटोसिस होणार आहे आणि फिमेल मध्ये मिओसिस होणार आहे. अंडरस्टूड? म्हणजे हॅप्लॉइड डिप्लॉइड टाइप आहे. कसे? हॅप्लॉइड डिप्लॉइड टाइप. फिमेल हे डिप्लॉइड आहे आणि मेल कसे? हॅप्लॉइड्स आहे. इफ एग्स ऑफ फर्टिलाइज्ड स्पर्म द झायगोट डेव्हलप into a diploid, then the queen and worker and unfertilized egg develop into haploid male drones by way of that's a parthenogenesis. म्हणजे क्वीन आणि वर्कर आहे आणि दुसरे कोणते? ड्रोन्स आहे. ड्रोन्स म्हणजे एक दॅट्स एग डेव्हलप इंटू अनफर्टिलाइज एग आहे की जे एग फर्टिलाइज होतात. तर फर्टिलाइज एग पासून क्वीन आणि वर्कर तयार होतात. पहा लक्ष द्या, जे एग्स फर्टिलाइज होतात तर फर्टिलाइज एग्स पासून क्वीन आणि वर्कर तयार होतात आणि जे अनफर्टिलाइज एग असतात त्यांच्यापासून काय तयार होतात? ड्रोन तयार होतात. ड्रोन डिप्लॉइड मेल बाय द वे ऑफ द ओके नोन ॲज दॅट्स अ पार्थेनोजेनेसिस. त्याला म्हणतात पार्थेनोजेनेसिस. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. जे फर्टिलाइज एग्स होतात ना, फर्टिलाइज पासून क्वीन आणि वर्कर तयार होतात आणि जे अनफर्टिलाइज एग्स असतात त्यांच्यापासून ड्रोन तयार होतात. ड्रोन ड्रोन म्हणजे मेल. अंडरस्टूड? म्हणजे ते वर्कर आहे का क्वीन आहे? वर्कर और क्वीन डिपेंडिंग ऑन द फूड दे कंझ्युम. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. द डिप्लॉइड फिमेल, आता ते वर्कर आहे का क्वीन आहे? लक्ष द्या, द डिप्लॉइड आता दोन तयार होतात ना, फर्टिलाइज पासून दोन तयार होतात, एक तर वर्कर किंवा क्वीन. पण आता ते कोणतं फूड कंझ्युम करतात? डिपेंडिंग ऑन द फूड दे कंझ्युम ड्युरिंग देअर डेव्हलपमेंट. डिप्लॉइड लार्वा विच गेट रॉयल जेली ॲज अ फूड. जर का ते रॉयल जेली आहे, रॉयल जेली ॲज अ फूड डेव्हलप इंटू क्वीन फर्टाईल फिमेल तयार होते. गेट इट? म्हणजे जर का त्यांनी रॉयल जेली खाल्लं तर डिप्लॉइड लार्वा आहे ना, डिप्लॉइड लार्वा ओके ही ईट द दॅट्स ही ऑर दिस ही ईट द रॉयल वर्कर दॅट्स रॉयल जेली देन बिकम अ क्वीन. आणि जर का त्याने ते कंझ्युम केलं नाही तर डेव्हलप इंटू वर्कर्स स्टराईल फिमेल. ते स्टराईल फिमेल आहे. म्हणजे वर्कर हे स्टराईल फिमेल आहे. लक्ष द्या, वर्कर हे स्टराईल फिमेल आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. वर्कर इज स्टराईल फिमेल आणि क्वीन ही फर्टाईल फिमेल आहे. दॅट्स अ फर्टाईल फिमेल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके दॅट्स द डिप्लॉइड फिमेल गेट डिफरन्शिएटेड इंटू आयदर वर्कर और क्वीन. ते फर्टाईल आहे, ते वर्कर आहे का क्वीन आहे? डिपेंडिंग देअर डेव्हलपमेंट ऑफ द ओके दॅट्स व्हॉट दे दॅट्स कंझ्युम ड्युरिंग देअर डेव्हलपमेंट. रॉयल जेली, रॉयल जेली इज व्हेरी इम्पॉर्टंट. गेट इट? हा, तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. आणि दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे IMP करा. हा एक टेबल सेक्स डिटर्मिनेशन इन हनीबीज. हे विचारतील तुम्हाला. सेक्स डिटर्मिनेशन इन हनीबीज. डिप्लॉइड हॅप्लॉइड टाइप आहे. मेल पासून मायटोसिस आहे आणि फिमेल पासून मिओसिस आहे. लक्ष द्या. अंडरस्टूड? मग यांच्यापासून तयार होणारे फिमेल. पण आता फिमेल दोन टाईपचे आहे. लक्ष द्या. मग आता हे मेल आहे. मेल कोणते? ड्रोन. मेल तयार होतात ड्रोन. हा, दिस इज ड्रोन. ड्रोन म्हणजे मेल. आता यांच्यामध्ये पुन्हा दोन तयार होतात. आपण काय करा, आपल्या नोट्स मध्ये खाली असे दोन घ्या. आणि रॉयल जेली ओके इफ द फिमेल इट द दॅट्स रॉयल जेली बिकम अ क्वीन. आणि त्यांना का इट केलं नाही तर ती कोण तयार होता? वर्कर. वर्कर म्हणजे दॅट्स अ स्टराईल फिमेल. वर्कर म्हणजे स्टराईल फिमेल आणि क्वीन म्हणजे फर्टाईल फिमेल. गेट इट? त्याच्यावर क्वेश्चन असेल तुम्हाला. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. जेनेटिक डिसऑर्डर. हा एक याच्यावर क्वेश्चन 2 मार्कचा क्वेश्चन इन जेनेटिक डिसऑर्डर. तुम्हाला कोणकोणते जेनेटिक डिसऑर्डर आहे? अतिशय कमी. ओके स्टार्टिंगला जेनेटिक डिसऑर्डरची डेफिनेशन काय? क्रोमोसोमल डिसऑर्डर, मेंडेलियन डिसऑर्डर पण म्हणतात त्यांना. अंडरस्टूड इव्हन? देन त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे डाऊन सिंड्रोम. कोणकोणते पहा? डाऊन सिंड्रोम, नंतर टर्नर सिंड्रोम, डाऊन सिंड्रोम, टर्नर सिंड्रोम, नंतर नोन ॲज दॅट्स लाईन फिल्टर सिंड्रोम. क्लाइन फिल्टर पण म्हणता येईल. दॅट्स अ क्लेन फिल्टर. क्लेन फिल्टर दॅट्स अ क्लेन फिल्टर सिंड्रोम. तर हे तीनच आहे. 1 2 3 सिंड्रोम आहे तुम्हाला तुमच्या सिलेबसमध्ये. अंडरस्टूड? तर यांना म्हणतात क्रोमोसोमल डिसऑर्डर सिंड्रोम. absence it is caused by the cause due to absence or excess of one or more chromosomes. एक तर absence असेल किंवा जास्त असेल आणि अल्टरनेशन जर का असेल तर त्यामध्ये दॅट्स नोन ॲज अ
थॅलेसेमिया, नेक्स्ट इज दॅट सिकल सेल ॲनिमिया, नेक्स्ट इज अ कलर ब्लाइंडनेस, नंतर होमोफिलिया, आणि हे तर आपण पाहिलंय बरोबर का, दॅट्स अ फिनिलकेटोयुरिया. हे इम्पॉर्टंट आहे. डाऊन सिंड्रोम, टर्न सिंड्रोम अँड द प्लेन लाईन सिंड्रोम. नंतर थॅलेसमिया इट इज अ ॲटोसोमल रिसेसिव्ह डिसीज आहे. हा रिसेसिव्ह डिसीज आहे. दॅट्स हिमोग्लोबिन मॉलिक्यूल मेड अप ऑफ 4 पॉलिपेप्टाइड चेन, 2 अल्फा 2 बीटा. गेट इट. हे तर नॉर्मल इन्फॉर्मेशन आहे. सिंथेसिस ऑफ अल्फा चेन कंट्रोल बाय द 2 क्लोजली लिंक्ड दॅट्स HBA1 HBA2 ऑन क्रोमोसोम. नंतर 16 सिंथेसिस ऑफ बीटा चेन कंट्रोल बाय, हे जस्ट रीडिंग आहे, पण इम्पॉर्टंट पार्ट यामध्ये हा आहे. Depending on which chain of the that's hemoglobin affected, thalassemia is classified alpha thalassemia and the beta thalassemia. याची पुढचे टाइप आहे. It is caused by deletion or mutation of gene which code from alpha and beta globin. Alpha and beta globin मध्ये चेंज असेल तर yes, he causes the that's hemoglobin diseases. Next is the in the thalassemia, person shows the symptoms like the anemia. Next is the pale yellow skin, change in size and shape of RBC. This is very important. So please याला IMP करा. These are the symptoms. नंतर slow growth and development, dark urine. Understood? Massive blood transfusion is needed for this patient. Massive blood transfusion. जास्त blood transfusion करायला लागेल. Thalassemia differ from the sickle cell anemia. The former is a qualitative problem, synthesizing the globin, while the latter is a qualitative problem. Understood? Sickle cell anemia म्हणजे qualitative problem आहे. Synthesizing the incorrectly functional globin. Synthesizing incorrectly functional globin. So this is very important. Down syndrome. Down syndrome आहे 21st trisomy म्हणतात त्यांना. This is important. Down syndrome. तर Down syndrome IMP करा आपण. डे आफ्टर डे याच्या केसेस वाढतात. झालंय का सर्वांचं नोट करून? This is very important. Down syndrome. Next is the Drain syndrome. Is named after the physician. Autosomal disorder. The syndrome is caused due to an extra copy of chromosome number. Extra copy of chromosome number of the 21st. तो जो 21st नंबरचा क्रोमोसोम आहे त्याची एक्स्ट्रा कॉपी. तर दिस इज द डाउन सिंड्रोम. इट शोज द प्रेझेन्स ऑफ द 3 कॉपीज ऑफ 21st क्रोमोसोम इन्स्टेड ऑफ द होमोलोगस पेअर. एक होमोलोगस पेअर पाहिजे पण एक एक्स्ट्रा कॉपी आहे 21st क्रोमोसोमची. दॅट्स वाय द डाउन सिंड्रोम. दिस इंडिव्हिज्युअल विल हॅव द 47 क्रोमोसोम्स. 46 पाहिजे ना तर 47 मिळतात इन्स्टेड ऑफ नॉर्मल नंबर 46. 46 पाहिजे तर 47 आहे. 21st ट्रायसोमिक ऑक्युअर ड्यू टू द that's a disjunction or that's a failure of the separation of the chromosomes autosome during the gamete formation. Gamete formation मध्ये non disjunction झालेलं आहे. Understood? This incidence of the disjunction is the distinctly higher in mothers. Distinctly higher in mothers who are over 45 age group. जर का 45 एज ग्रुप असेल तर डाऊन सिंड्रोमच्या केसेस वाढतात पहा. तर बिकॉज ऑफ दिस वन. तर दॅट्स वाय 45 नंतर प्रेग्नन्सी अवॉइड करायला पाहिजे. दिस इज द रिझन ऍक्च्युअली. गेट इट इवन. ओव्हर द 45 एज ओल्ड असेल तर प्रेग्नन्सी शुड बी अवॉइड बिकॉज ऑफ दिस इज द डाऊन सिंड्रोमच्या केसेसमुळे. अंडरस्टूड? मी सांगितलं तुम्हाला डे आफ्टर डे डाऊन सिंड्रोमच्या केसेस वाढत चालत का बिकॉज ऑफ दॅट वन. अंडरस्टूड? ओव्हर 45 एज ओल्ड. त्यामुळे त्याला एकच मग नंतर सरोगेसी. अंडरस्टूड? सरोगेसी इज वन ऑफ द ट्रीटमेंट. दिस दॅट्स अ पेशंट हॅव द माइल्ड और द मॉडरेट mental retardation and skeletal development is poor. Distinct facial features like the small head, ears, mouth. Face is typically flat and rounded with the flat nose, open mouth and the protruding tongue. Eyes slant up and out with the internal that's a flat hand, stubby fingers, palm is broad with single palm crease. ठीक है, these are the symptoms. Understood even? त्यांची एक लिस्ट बनवू आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट लिस्ट. डाऊन सिंड्रोम. डाऊन सिंड्रोम मध्ये काय करायचंय पहा.
तर 21st ही 21st चे किती घ्यायचे 3 घ्यायचे 3 म्हणजे ट्रायसोमी ट्राय म्हणजे 3 पण 21st ला 21st दिस इज अ दॅट्स अ कॅरिओटाइप दॅट्स अ कॅरिओटाइप ऑफ द डाऊन सिंड्रोम 21st चे 3 लिहायचे 3 ड्रॉ करायचे तर एक म्हणजे एक एक्स्ट्रा असतो जनरली पेअर असतात ना अंडरस्टूड तर प्लीज एक IMP करा आपण दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट डाऊन सिंड्रोम अंडरस्टूड डाऊन सिंड्रोम आणि डाऊन सिंड्रोम साठी रिस्पॉन्सिबल मदर आहे दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट नेक्स्ट इज द टर्नर सिंड्रोम तर टर्नर सिंड्रोम मध्ये एक्स मोनोसोमी आणि एक्सो फिमेल इट इज अ सेक्स लिंक डिसीज ऍक्च्युअली sex chromosomal disorder caused by due to the non-distinction in the chromosome during the formation of egg. Turner syndrome is also responsible because of the egg. Individual born with the Turner syndrome has a 44 autosomes with XO. This is very important. XO. They are that's a phenotypically female. They have the short that's a stature. Height अतिशय कमी असेल and wavered neck. Lower posterior hairline. Broad shield shaped chest, that's a poorly developed ovaries and breast and low intelligence. These are that's a Turner syndrome. तर लक्ष द्या हे जे टर्नर सिंड्रोम आहे टर्नर सिंड्रोम साठी फिमेल टोटली रिस्पॉन्सिबल आहे बिकॉज ऑफ फॉर्मेशन ऑफ एग्स मध्ये नॉन डिस्टिंक्शन झालंय अंडरस्टूड इट इज अ सेक्स क्रोमोसोमल डिसऑर्डर कॉज ड्यू टू नॉन डिस्जंक्शन ऑफ क्रोमोसोम दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड टोटल रिस्पॉन्सिबल फ्रॉम द फिमेल एग Understood 44 autosomes से with XO है get it even XO तो इधर XX पाहिजे ना तो XO है तो this is the non-disjunction of the chromosomes understood and then these are the symptoms so बाकीचे कोणते symptoms आहे तर ते काय असतात phenotypically female असतात they are the short stature उंची कमी असते wavered neck आहे wavered neck lower posterior hairline नंतर broad shielded shaped chest poorly developed ovaries and breast and over intelligence and the low intelligence next is that's a clean line filter syndrome XXY male so this is the XXY male this is known as a clean line filter okay clean line filter syndrome it is a chromosomal disorder caused due to extra X chromosome in male so this is responsible by the male always remember हा जो सिंड्रोम आहे किलेनाइन सिंड्रोम इट इज बिकॉज ऑफ मेल and extra X chromosome in male extra X chromosome in male so this is because of the clean line filter तो हा जो clean line filter syndrome है तो extra chromosome in male है so this is the male is wholly responsible for that syndrome such a genotype individual 44 plus XXY this is very important 44 plus XXY they are described in known as that's a feminized male त्याला काय म्हणतात that's a feminized male extra chromosome is a result of non-disjunction of the X chromosomes during meiosis in the formation of ovum such individual is a male and has overall that's masculine development तर ते male असतात understood Y speech is harsh and has underdeveloped testes they are tall with the long arm showing that's a feminine development of the breast that is the gynecoplastia and the no spermatogenesis very important spermatogenesis nahi no spermatogenesis therefore individual are sterile but हे individual sterile का असतात because of no spermatogenesis get it even no spermatogenesis तर please हे IMP करा आपण this is very important आहे clean line filter syndrome IMP करा 2 मार्क्स साठी विचारतील तुम्हाला दिस इज फॉर 2 मार्क्स अंडरस्टूड म्हणजे हे जे क्लेन लाईन फिल्टर सिंड्रोम आहे तर त्यांचे जे ऑफस्प्रिंग्स आहेत म्हणजे दॅट्स ती जी केस असणार ती कशी असणार स्टराईल केस आहे दिस इज द केस ऑफ द सच इंडिव्हिज्युअल्स आर द स्टराईल बिकॉज ऑफ द नो स्पर्मेटोजेनेसिस अंडरस्टूड इवन तर यस दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट चॅप्टर तर प्लीज हा चॅप्टर चांगला लर्न करा आपण कारण हा तुम्हाला पहा त्याच्यामध्ये फाइंड द मिसपेअर तर हे जे क्वेश्चन्स आहे फाइंड द मिसपेअर डाउन सिंड्रोम आहे डाउन सिंड्रोम 44 XY टर्नर सिंड्रोम आहे XO नंतर क्लिअर लाईन फिल्ड दॅट्स XXY आणि फिमेल दॅट्स अ नॉर्मल फिमेल नॉर्मल फिमेल ही असते का 44 XX नो दिस इज रॉंग त्यामुळे एक खोडून टाका आपण म्हणजे ही फाइंड द मिसमॅच तर दिस इज द फोर्थ अंडरस्टूड तर ही क्वेश्चन सॉल्व्ह केले असते ना आपण ठीक आहे क्वेश्चन सॉल्व्ह केलेत का एक्झरसाइजचे का सॉल्व्ह करून देऊ मी आपल्याला हे करेक्ट आहे लक्ष द्या दिस इज अ करेक्ट
हे करेक्ट आहे, हे करेक्ट आहे, हे करेक्ट आहे, हे रॉंग आहे. दिस इज रॉंग. अंडरस्टूड? हा, जस्ट 1 minute. आय हॅव इम्पॉर्टंट कॉल.
हॅलो डिअर स्टुडंट, प्लीज मला सांगा साऊंड क्लिअर आहे का सांगा प्लीज. इज इट क्लिअर? साऊंड क्लिअर आहे का? साऊंड क्लिअर आहे का? इज इट क्लिअर? हॅलो डिअर स्टुडंट, प्लीज मला सांगा. हा येस, दॅट्स अ पिट्युटरी ग्लँडची डायग्राम इम्पॉर्टंट आहे, त्यांचे हार्मोन्स इम्पॉर्टंट आहे. येस तृप्ती, दॅट्स अ पिट्युटरी ग्लँड आहे. हा पिट्युटरी ग्लँड, हार्मोन दॅट्स अ कोऑर्डिनेशन मध्ये. तर इम्पॉर्टंट पार्ट आहे हार्मोन्स. डायग्राम कधी कधी विचारतात, पण येस डायग्राम तुम्ही ड्रॉ करू शकता, पण हार्मोन्स इम्पॉर्टंट आहे. हो, दॅट्स मोस्ट इम्पॉर्टंट हार्मोन्स आहे. येस, hormones secreted by the pituitary gland. So make a list of all the hormones. Okay, that's secreted by the pituitary gland, and this is most important rather than the its diagram. कारण डायग्राम तर तुम्ही ड्रॉ करू शकणार आहे, कारण डायग्राम जस्ट फक्त ज्याने लोब ड्रॉ करायचे तुम्हाला. अंडरस्टूड इवन? देन द व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये आपण क्वेश्चन घेऊ. पहा, दिस आर द क्वेश्चन फ्रॉम द डिफाइन द. ओके, दॅट्स इनहेरिटन्स. इनहेरिटन्स म्हणजे काय? 1 मार्क साठी डेफिनेशन, ओनली 1 मार्क क्वेश्चन आहे. व्हॉट इज एलो? ओके, दॅट्स एलोमॉर्फ. एलोमॉर्फ म्हणजे काय? व्हॉट इज द टेस्ट क्रॉस? टेस्ट क्रॉस डिफाइन द. दॅट्स इप्लॉडी. इप्लॉडी म्हणजे काय? गिव्हन एन एक्झाम्पल ऑफ कम्प्लीट लिंकेज. कम्प्लीट लिंकेजचे एक्झाम्पल. हाऊ मेनी लिंकेज ग्रुप्स आर प्रेझेंट इन ड्रॉसोफिला? तर किती? हाऊ मेनी? दॅट्स अ नंबर आहे, नंबर नोट करायचा आहे फक्त. विल गेट द 1 मार्क. विच जीन शोज द स्ट्रेट इनहेरिटन्स? हाऊ ड्रोन्स आर प्रोड्यूस इन हनीबीज? द ड्रोन कसे तयार होतात? हाऊ द ड्रोन्स आर प्रोड्यूस. मी सांगितलं 1 मार्कला इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. दिस इज IMP क्वेश्चन. हाऊ ड्रोन्स आर प्रोड्यूस इन हनीबीज? व्हॉट आर द रिझन फॉर 21st नोन ॲज अ ट्रायसोमी? ट्रायसोमीचं रिझन काय? 21st ट्रायसोमी. व्हॉट आर द रिझन? गिव्ह द एक्झाम्पल ऑफ एक्स मोनोसोमी यू हॅव स्टडीड. एक्स मोनोसोमी, तर त्याचं एक्झाम्पल द्या. एक्स मोनोसोमीचं एक एक्झाम्पल. अंडरस्टूड? 1 मार्क साठी क्वेश्चन आहे. दिस आर द 1 मार्क क्वेश्चन. शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये डिस्कस द 2 पॉइंट ड्यू टू विजम दॅट्स मेंडेल गॉट सक्सेस इन इट्स एक्सपेरिमेंट. 2 पॉइंट्स नोट करायचे 2 मार्क्स साठी. दिस इज फॉर द 2 मार्क्स. गिव्ह एनी 2 पॉइंट्स डिफरन्स बिटवीन होमोझायगस हिट्रोझायगस. होमोझायगस हिट्रोझायगसचे 2 डिफरन्शिएट पॉइंट. एक्सप्लेन टेस्ट क्रॉस विथ सुटेबल एक्झाम्पल अँड स्टेट इट्स रेशो. टेस्ट क्रॉसचे त्याचे एक्झाम्पल आणि त्याचे रेशो मेन्शन करायचे. गिव्ह द अकाउंट ऑफ द इनकम्प्लीट डॉमिनन्स विथ सुटेबल एक्झाम्पल. इनकम्प्लीट डॉमिनन्स मी सांगितलं तुम्हाला. दिस इज द 2 मार्क्स क्वेश्चन. नंतर को डॉमिनन्स इन कलर. दॅट्स अ कलर गोट इन कॅटल विथ द चेकरबोर्ड मेथड. चेकरबोर्ड मेथड वापरा आणि कलर गोट इन कॅटल मध्ये फाइंड आउट करा. डॉमिनन्स, दॅट्स अ को डॉमिनन्स. राईट अन अकाउंट ऑफ द क्रोमोसोमल थेरी ऑफ द इनहेरिटन्स. 2 मार्क्स साठी. व्हॉट इज नोट ऑन सेक्स लिंकेज? सेक्स लिंकेज म्हणजे काय? डिफरन्शिएट बिटवीन कम्प्लीट अँड इनकम्प्लीट लिंकेज. मी सांगितलं दिस इज व्हेरी IMP. कम्प्लीट अँड इनकम्प्लीट लिंकेज. एक्सप्लेन द मेकॅनिझम ऑफ सेक्स डिटर्मिनेशन इन बर्ड. बर्ड्स मध्ये पहा, हा एक क्वेश्चन IMP. बर्ड्स मध्ये कोणत्या टाईपचे सेक्स डिटर्मिनेशन असतात? मेकॅनिझम. टेबल इम्पॉर्टंट आहे, 2 मार्क्सचा. डिटेल अकाउंट ऑफ द नोन ॲज अ थॅलेसमिया. थॅलेसमिया म्हणजे काय? 2 मार्क्स साठी. Unlist dominant and recessive characters in the pea plant with respect to position of the flower, color of seed and color of the pod in the that's a tabulated form. Understood? हा एकदम बेसिक क्वेश्चन आहे. हा तर so many times तुम्ही सॉल्व्ह केला असणार आहे. Give an account of the known as a pleoplody with suitable example. Pleoplody म्हणजे काय? Describe the structure of 6 chromosomes with the help of the label diagram. Structure of 6 chromosomes. हे प्रॅक्टिकल मध्ये पण आहे तुम्हाला. What is the autosomal inheritance? Autosomal inheritance म्हणजे काय? Different disorder due to the autosomal inheritance. Disorder आहे. Explain the inheritance pattern in color blindness with suitable chart. What are note on the Bleeder disease. Bleeder disease म्हणजे काय? And the inheritance with the suitable chart. Bleeder disease म्हणजे काय? Explain the mechanism of the sex determination in the human with suitable chart. Write a note on the Down syndrome. Down syndrome म्हणजे काय? What is by the Down syndrome? What is the different character that develop due to the clean line syndrome? Different characters विचारले तिथे.
Give reasons for development of the Turner syndrome and also mention its symptoms. Symptoms important आहे, पण मी सांगितलं तुम्हाला symptoms important आहे. Reasons and symptoms very important. टर्नर सिंड्रोम आहे, टर्नर सिंड्रोम बद्दल काय लिहायचं, रिझन्स आणि सिम्पटम्स. अंडरस्टूड, टर्नर सिंड्रोमचे रिझन्स आणि सिम्पटम्स व्हेरी इम्पॉर्टंट. तेव्हा प्लीज मेक अ लिस्ट ऑफ द रिझन अँड सिम्पटम्स बोथ फॉर टर्नर सिंड्रोम. डिफाइन इनहेरिटन्स, बेसिक क्वेश्चन स्टेटमेंट फॉर व्हेरियस लॉ ऑफ इनहेरिटन्स. टोटल 3 लॉ आहे इनहेरिटन्सचे, 3 लॉ आहे. 4 मार्क्सचा क्वेश्चन आहे पहा, दिस इज 4 मार्क क्वेश्चन. एक्सप्लेन द इंट्राजेनिक अँड इंटरजेनिक इंटरॅक्शन विथ हेल्प ऑफ एक्झाम्पल. इंट्राजेनिक म्हणजे काय आणि इंटरजेनिक म्हणजे काय. इंट्रा विद इन द जीन आणि इंटर म्हणजे बिटवीन द 2 जीन्स. एक्सप्लेन द स्ट्रक्चर ऑफ द क्रोमोसोम विथ लेबल डायग्राम. हा प्रॅक्टिकलचा क्वेश्चन. इव्हन सेक्स डिटर्मिनेशन इनहेरिटन्स आहे, सेक्स लिंक इनहेरिटन्स. गिव्ह अकाउंट ऑफ द 1 मेंडेलियन अँड 1 क्रोमोसोमल डिसऑर्डर वी हॅव स्टडीड. एक मेंडेलियन आणि एक क्रोमोसोमल डिसऑर्डर. तसा हा टोटल क्वेश्चन किती 4 मार्क्स साठी क्वेश्चन असेल. गेट इट इव्हन, काही डाऊट यामध्ये. तर दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर युअर बोर्ड एक्झामिनेशन. नाउ स्टार्ट द नेक्स्ट. तर नेक्स्ट चॅप्टर आपण स्टार्ट करू. तर याच्यामध्ये हा 4 ते 6 मार्कचा वेटेज आहे चॅप्टरला इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन साठी. इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन 4 to 6 मार्क. मॉलिक्युलर बेसिस ऑफ इनहेरिटन्स आता आपण पाहणार आहे. मॉलिक्युलर बेसिस ऑफ इनहेरिटन्स हा 4 ते 6 मार्कला आहे. आणि यामध्ये इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन मध्ये इम्पॉर्टंट आहे सिंड्रोम्स. अंडरस्टूड एव्हरीवन. दीज आर द टर्नर सिंड्रोम असेल, डाऊन सिंड्रोम असेल, क्लीन लाईन सिंड्रोम. तर दीज आर द व्हेरी इम्पॉर्टंट. त्यामुळे हे जे क्वेश्चन आहे याच्या विथिन 4 to 6 मार्कचे. मॉलिक्युलर बेसिस ऑफ द इनहेरिटन्स. नाउ स्टार्ट द मॉलिक्युलर बेसिस ऑफ द इनहेरिटन्स. देन दॅट्स नंबर 1 ॲज अ डिस्कवरी ऑफ द DNA. तर DNA मध्ये व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट असणार आहे दॅट्स अ ग्रिफिथ एक्सपेरिमेंट. तर हा जो ग्रिफिथ एक्सपेरिमेंट आहे हा सो मेनी टाइम्स विचारला गेलाय. ग्रिफिथ एक्सपेरिमेंट, त्यामुळे दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. त्यासाठी वापरतात स्ट्रेप्टोकोकस निमोनी. स्ट्रेप्टोकोकस निमोनी and this is very important. Griffith experiment. Streptococcus pneumoniae that causes pneumonia in the human and other mammals. Griffith used the 2 strains of the true genetic varieties. He used the 2 strains of the 2 genetic varieties of the Streptococcus. Streptococcus pneumoniae. नाव लक्षात ठेवा आपण. This is very important. Then त्याच्यानंतर आहे दॅट्स हे जे 2 स्ट्रेन आहे, 2 स्ट्रेन्स यूज वेअर. 1 व्हायरुलंट आहे, स्मूथ आहे, दॅट्स अ पॅथोजेनिक आहे आणि एस टाईप आहे. आणि जे नॉन व्हायरुलंट आहे, रप आहे, नॉन पॅथोजेनिक आहे, आर टाईप आहे. म्हणजे हा एस टाईप आहे, हा आर टाईप आहे. अंडरस्टूड. दीज आर द 2 स्ट्रेन्स. हे 2 स्ट्रेन्स कोणते आहेत तर हे पण विचारतात. व्हॉट आर द 2 स्ट्रेन्स. 2 स्ट्रेन्स कोणते आहे तर एक स्ट्रेन व्हायरुलंट आहे, एक नॉन व्हायरुलंट आहे. अंडरस्टूड. एक पॅथोजेनिक आहे, एक नॉन पॅथोजेनिक आहे. ग्रिफिथ एक्सपेरिमेंट इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. दिस इज द ग्रिफिथ एक्सपेरिमेंट आणि ही परफॉर्म द सिरीज ऑफ एक्सपेरिमेंट. आता एक्सपेरिमेंट तुम्हाला माहिती आहे कोणकोणते एक्सपेरिमेंट्स आहे. अंडरस्टूड इव्हन. हा तर हे इम्पॉर्टंट आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर त्याच्यामध्ये दॅट्स अ रब स्ट्रेन आहे, स्मूथ स्ट्रेन आहे, हिट किल्ड आहे आणि रब स्ट्रेन आहे. माउस डेड. माउस डेड कोणत्या केसमध्ये आणि माउस डेड कोणत्या केसमध्ये. तर ह्या 2 केसमध्ये माउथ डेड आहे आणि ह्या 2 केसमध्ये माउथ अलाइव्ह आहे. तर दिस इज व्हेरी बेसिक एक्सपेरिमेंट. लक्ष द्या. जेनेटिक्स मध्ये हा अतिशय बेसिक एक्सपेरिमेंट आहे ग्रिफिथ एक्सपेरिमेंट. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. अंडरस्टूड. त्यामुळे प्लीज हे लक्षात ठेवा आपण. दिस इज अ ग्रिफिथ एक्सपेरिमेंट. हा भरपूर वेळा एक्झाम मध्ये पण विचारतात, लक्ष द्या. याच्यावर तुम्हाला शुअर क्वेश्चन असेल. त्याच्यानंतर नेक्स्ट दॅट्स अ हर्शी चेज एक्सपेरिमेंट. हा एक विचारतात पण हा जनरली 2 मार्क साठी विचारतात. ओके. दॅट्स अ हर्शी चेज एक्सपेरिमेंट. आणि हर्शी चेज एक्सपेरिमेंट काय असणार पहा. दीज आर द परफॉर्म द बॅक्टेरिया रेडिएक्टिव्ह पॅथो दॅट्स फाजेसे वेर अलाउडेड टू ई कोलाय. ई कोलाय बद्दल वापरलं त्याने. ई कोलाय ग्रोन इन द मीडियम कंटेनिंग नॉर्मल फॉस्फरस अँड द सल्फर. ई कोलाय रेडिएक्टिव्ह दॅट्स अ फाजेस. बॅक्टेरियोफाजेस. दिस इज द बॅक्टेरियोफाजेस. सल्फर लेबल प्रोटीन कॅप्सूल आहे आणि फॉस्फरस लेबल DNA कोर आहे.
अंडरस्टूड. आणि जे that's sulfur detected in the that's a supernatant solution. There is no phosphorus detected in the supernatant solution because no sulfur detected in the cell and phosphorus detected in the cell. Important आहे ही डायग्राम, इम्पॉर्टंट आहे. डायग्राम करा आपण. ओके, हर्षी एक्सपेरिमेंट. लक्षात घ्या, हर्षी एक्सपेरिमेंट लक्षात ठेवा. डीएनए पॅकिंग, डीएनए पॅकेजिंग मध्ये DNA packaging in the prokaryotes, so very important as the E. coli. That's a prokaryotic like the E. coli. DNA packaging in the prokaryotes. Eukaryotes बद्दल एक विचारता. Eukaryotes. हिस्टोन व्हॉट इज बाय द हिस्टोन. IMP हिस्टोन एक करा आपण. 8 मॉलिक्यूल्स आहे हिस्टोनचे, 8 आहे. IMP करा. हिस्टोन प्लस दॅट्स अ प्रोटॅमाइन. हिस्टोन्स म्हणजे काय, व्हॉट इज बाय द हिस्टोन्स. बाकी हे नाही विचारते ऍक्च्युअली. याच्यावर क्वेश्चन येतो तुम्हाला एक. नॉन हिस्टोन क्रोमोसोम, NSC एक म्हणतात त्याला. NSC म्हणजे काय, नॉन हिस्टोन क्रोमोसोमल प्रोटीन्स. नॉन क्रोमोसोमल दॅट्स अ प्रोटीन, हिस्टोन प्रोटीन्स. These are the additional set of protein that contribute to the packing of chromatin at a higher level. आणि हिट्रोक्रोमॅटिन आहे, नंतर युक्रोमॅटिन आहे. हिट्रोक्रोमॅटिन, हिट्रो म्हणजे डिफरंट, यू म्हणजे सेम. आता हिट्रोक्रोमॅटिन कसे असणार पहा. हिट्रोक्रोमॅटिन म्हणजे डिफरंट असेल. अंडरस्टूड इवन. आणि दॅट्स युकॅरोटिन, दॅट्स युक्रोमॅटिन म्हणजे सेम असेल. हिट्रोक्रोमॅटिन इन द 2-3 times more than rich in the DNA than the euchromatin. Almost inactive. These are the almost inactive. DNA replications. हा IMP पार्ट आहे. हा 2 मार्क्स साठी विचारतात. DNA replication. DNA molecule regulate and control all activities in the cell. And DNA should be replicated itself. Okay, to the daughter cell. Very important part as he perform the 2 important function. तर DNA चे important functions कोणकोणते. एक आहे दॅट्स हिट्रोकॅटॅलिटिक फंक्शन आणि दुसरं ॲटोकॅटॅलिटिक फंक्शन्स. हिट्रोकॅटॅलिटिक फंक्शन में DNA direct the synthesis of chemical molecules other than itself. Then such a function known as DNA heterocatalytic function. Example, synthesis of RNA. Synthesis of RNA म्हणजे ट्रान्सक्रिप्शन. लक्षात घ्या, ट्रान्सक्रिप्शन म्हणजे काय. ट्रान्सक्रिप्शन म्हणजे सिंथेसिस ऑफ RNA आणि ट्रान्सलेशन म्हणजे सिंथेसिस ऑफ प्रोटीन. तर दिस इज IMP. आणि हे दोन्ही पण ट्रान्सलेशन आणि ट्रान्सक्रिप्शन हे त्यांचे हिट्रोकॅटॅलिटिक फंक्शन्स आहे. ट्रान्सक्रिप्शन अँड ट्रान्सलेशन आर द DNA's फंक्शन ऑफ द हिट्रोकॅटॅलिटिक फंक्शन. अंडरस्टूड इवन. हिट्रोकॅटॅलिटिक फंक्शन. आणि DNA इंटू DNA. DNA direct the synthesis of DNA. DNA into DNA replication. The replication is the autocatalytic function. Replication of DNA. One DNA into another DNA. Understood? Replication of DNA known as the autocatalytic function. DNA to DNA autocatalytic function. But DNA into RNA transcription आणि RNA into protein translation. Central dogma माहिती ना, सेंट्रल डॉग्मा. तर दिस इज ऍक्च्युअली फंक्शनॅलिटी ऑफ द सेंट्रल डॉग्मा. कि सेल में जो सेंट्रल डॉग्मा फंक्शन काम करणार. DNA टू DNA रिप्लिकेशन, DNA टू RNA ट्रान्सक्रिप्शन आणि RNA टू प्रोटीन्स ट्रान्सलेशन आणि RNA पुन्हा मॅसेंजर RNA, tRNA, rRNA. अंडरस्टूड. दीज आर द टाइप ऑफ RNAs, डिफरंट RNAs. अंडरस्टूड. बट दिस इज अ पार्ट ऑफ द हिट्रोकॅटॅलिटिक फंक्शन. तर DNA चा हा हिट्रोकॅटॅलिटिक फंक्शन्स आहे. and these are the DNA to DNA autocatalytic function replications.
तर प्लीज नोट करा, दिस इज व्हेरी व्हेरी इंपॉर्टंट पार्ट. Next is a DNA replicate, that's a duplicate. DNA duplicates itself, is known as a transcript, that's a replication. This is very important. DNA duplicate itself, known as that's a replication. DNA to DNA replications. Then identical to each other, that's in the eukaryotes, replications of the DNA takes place only once in the cell cycle. एका cell cycle मध्ये एकदाच होणार आहे, takes place only once in cell cycle. It occur in the S phase. S phase of the interphase in the cell cycle. S phase मध्ये होणार आहे. Understood? Replication. Replication म्हणजे DNA to DNA. हे एक पॉइंट IMP करून ठेवा आपण. In the eukaryotic organism, replication of DNA takes place only once in the cell cycle. Only once in the cell cycle. It occur in the S phase. S phase मध्ये असणार आहे. S phase of interphase in the cell cycle. This is very important. Watson and Crick DNA model structure, anti-parallel complementary, हे माहिती आहे तुम्हाला. Semi conservative. The process of the that's a semi conservative replication, activation of the nucleotides. तर हे जे activation of nucleotides आहे, DNA मध्ये 4 टाइपचे nucleotides आहे. How many types? 4 types of nucleotides. 4 types of nucleotides of DNA. How many types? 4 types. कोणते? That's DMP. D म्हणजे काय? डाय ए adenine monophosphate. D म्हणजे काय? डाय adenine monophosphate. डाय guanine monophosphate. सायटोसिन माहिती ना, ए adenine, guanine, cytosine आणि thiamine. तर बिकॉज ऑफ दिट वन. अँड दिस इज MP म्हणजे मोनोफॉस्फेट. MP म्हणजे काय? मोनोफॉस्फेट. MP मोनोफॉस्फेट. Understood? And this is the di. D stand for the double strand actually are present in the nucleoplasm. They are activated by ATP. How they are activated by ATP? ATP म्हणजे that's the phosphorylase. This is very important. Which enzyme activate? Phosphorylase. And this is from ATP generation. ADP generation. That's a phosphorylase. This results in formation of the deoxyribonucleotide triphosphate. deoxyribonucleotide triphosphate. Understood? म्हणजे हा MP आहे, मोनोफॉस्फेटचं T झालंय पा. दिस इज अ M, मोनोफॉस्फेट टू ट्रायफॉस्फेट. मोनोफॉस्फेट टू ट्रायफॉस्फेट. दिस इज अ T स्टँड फॉर ट्रायफॉस्फेट. म्हणजे आपण इथे पाहता पा, दिस इज द MP. M म्हणजे मोनोफॉस्फेट आणि T म्हणजे काय? ट्रायफॉस्फेट. दिस इज नोन ॲज अ फॉस्फोरायलेशन. तर ह्या प्रोसेसला फॉस्फोरायलेशन असं म्हणायचं. एक फॉस्फरस ऍड झाला ना, मग त्या प्रोसेसला म्हणायचं फॉस्फोरायलेशन. तर प्लीज हा एक पॉइंट IMP करा. दिस इज इम्पॉर्टंट पॉइंट. नंतर दॅट्स अ पॉइंट ऑफ ओरिजिन ऑर द इनिशिएशन पॉइंट. तर पॉइंट ऑफ दॅट्स इनिशिएशन काय असणार? दिस इज द पॉइंट ऑफ द इट बिगिन दॅट स्पेसिफिक पॉइंट O ओरिजिन अँड टर्मिनेट ॲट द T. स्टार्टिंग O पासून होणार आहे, ओरिजिन O अँड दॅट्स अ टर्मिनेट ॲट द पॉइंट T. Origin is flanked by the T sites. The unit of the DNA in which the replication occurs known as the replicon. Replicon की जिथे स्टार्टिंग असणार आहे. In prokaryote there is no that's one replicon. However, in the that's a karyote there is a several replicons in the tandem. Get it? Next is the unwinding of DNA molecule. DNA चं unwinding molecule कसं असणार आहे? These are the diagram. तर प्लीज ही डायग्राम आपण करा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर दिस इज द लॅगिंग स्ट्रँड आहे आणि दिस इज द लिडिंग स्ट्रँड आहे. तर लक्ष द्या, लॅगिंग स्ट्रँड कसा असतो? ओकाजागी फ्रॅगमेंट आहे. तर हा जो स्ट्रँड आहे याला ओकाजागी फ्रॅगमेंट पण म्हणतात. ओकाजागी. दिस इज ओकाजागी फ्रॅगमेंट. ओकाजागी फ्रॅगमेंट हा कसा असतो? दॅट्स अ 3 प्राइम टू दॅट्स अ 5 प्राइम टू 3 प्राइम. ऑलवेज रिमेंबर 5 प्राइम टू 3 प्राइम. मी पुन्हा सांगतोय, ओकाजागी फ्रॅगमेंट म्हणजे लॅगिंग स्ट्रँड. लॅगिंग स्ट्रँड म्हणजे डिसकंटिन्युअस. लॅगिंग स्ट्रँड म्हणजे डिसकंटिन्युअस. हा 5 प्राइम टू 3 प्राइम रन होणार आहे. 5 प्राइम टू 3 प्राइम. अंडरस्टूड? अँड दिस इज नोन ॲज RNA प्रायमर. तो RNA प्रायमर असणार आहे. आणि जो लॅगिंग स्ट्रँड आहे, लॅगिंग स्ट्रँड मध्ये लॅगिंग टेम्पलेट आहे, तो असणार आहे 5 प्राइम टू 3 प्राइम. अँड दिस इज अ रिप्लिकेशन फ्रॉग. तर दिस इज द पॉइंट नोन ॲज अ रिप्लिकेशन फ्रॉग. आणि जो दॅट्स अ लिडिंग स्ट्रँड असणार आहे, लिडिंग स्ट्रँड हा 5 प्राइम टू 3 प्राइम आहे.
5 प्राइम टू 3 प्राइम हा लिडिंग स्ट्रँड आहे अँड दिस इज कंटिन्युअस म्हणजे लिडिंग स्ट्रँड हा कंटिन्युअस आहे आणि लॅगिंग स्ट्रँड हा डिसकंटिन्युअस आहे. अंडरस्टूड. आणि लॅगिंग स्ट्रँडलाच म्हणतात ओकाजागी फ्रॅगमेंट वेअर द RNA प्रायमर इज प्रेझेंट. तिथे RNA प्रायमर आहे. गेट इट. काही डाऊट यामध्ये? तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. अंडरस्टूड इव्हन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर ही डायग्रॅम इम्पॉर्टंट आहे. डायग्रॅम मध्ये काय नोट करायचंय? RNA प्रायमर, ओकाजागी फ्रॅगमेंट, लॅगिंग स्ट्रँड डिसकंटिन्युअस, नंतर लिडिंग स्ट्रँड कंटिन्युअस अँड दिस इज अ 5 प्राइम टू 3 प्राइम लिडिंग स्ट्रँड आहे, कंटिन्युअस आहे आणि दॅट्स अ 3 प्राइम टू दॅट्स अ 5 प्राइम, दॅट्स अ प्राइम फ्रॉम द 3 टू ओके हा बरोबर आहे. दॅट्स अ 5 टू 3 अँड नेक्स्ट इज अ 5 टू 3. अंडरस्टूड. दिस इज नोन ॲज अ लॅगिंग स्ट्रँड आहे, ओकाजागी फ्रॅगमेंट आहे. दिस इज ओकाजागी फ्रॅगमेंट. अंडरस्टूड. आणि त्याच्यानंतर काय असणार आहे? नेक्स्ट आहे द सेमी कन्झर्वेटिव्ह रिप्लिकेशन. सेमी कन्झर्वेटिव्ह ओके रिप्लिकेशन मध्ये काय करायचंय पहा. हा जो 5 प्राइम टू 3 प्राइम असणार आहे दॅट्स अ 5 प्राइम टू 3 प्राइम नोन ॲज अ लिडिंग स्ट्रँड. त्याला लिडिंग असं म्हणतात. 5 टू 3 लक्ष द्या. 5 टू 3 हा लिडिंग स्ट्रँड आहे आणि 3 टू 5 चा प्राइम आहे. तर दिस इज नोन ॲज अ लॅगिंग टेम्पलेट आहे. तो लॅगिंग टेम्पलेट मध्ये येईल आणि हा लिडिंग मध्ये आणि हा ओकाजागी फ्रॅगमेंट आहे, न्यू स्ट्रँड आहे. दिस इज न्यू स्ट्रँड. अंडरस्टूड. तर 5 टू दॅट्स अ 3 प्राइम आहे. 5 टू 3 प्राइम हा कंटिन्युअस आहे आणि 5 टू 3 दिस इज अगेन 5 टू 3 दिस इज अ डिसकंटिन्युअस. आता याच्यामध्ये नोट काय करायचं पहा. ATCG पेअरिंग करायचंय तुम्हाला. ए असेल तर T लिहायचं डबल बॉन्ड मध्ये आणि C असेल तर G लिहायचं. याच्यामध्ये एक मिस्टेक झालेली आहे. ATCG ट्रिपल बॉन्ड पाहिजे इथे, ऍक्च्युली ट्रिपल बॉन्ड पाहिजे. हे मिस्टेक हा तुमच्या टेक्स्ट मध्ये मिस्टेक हे करून घ्या आपण करेक्शन. असं ड्रॉ केलं तर तुम्हाला मार्क देणार नाही. लक्ष द्या. तुमच्या टेक्स्ट मध्ये मिस्टेक आहे, लक्ष द्या. या टेक्स्ट मध्ये ना ही डायग्राम रॉंग आहे. डायग्राम रॉंग का दिली पहा. ATCG लिंकेज आहे तर AT मध्ये डबल बॉन्ड असतो. AT मध्ये काय असतो? डबल बॉन्ड आणि CG मध्ये ट्रिपल बॉन्ड असतो. गेट इट इव्हन. लक्ष द्या. इथे काय करा. ATCG तर AT डबल बॉन्ड आणि CG मध्ये ट्रिपल बॉन्ड द्या आपण. हे रॉंग झालंय. हो दिस इज रॉंग डायग्राम ऍक्च्युली. हा याच्यात ट्रिपल बॉन्ड पहा. चेक करा बरं सर्वांच्या टेक्स्ट मध्ये असंच आहे का? ATCG मला सांगा बरं एक. इज इट करेक्ट? इज इट ओके? दिस इज रॉंग. आय थिंक तुमचे रेग्युलर टीचर असतील बायोलॉजी, त्यांनी तुम्हाला शिकवलं पण असेल हे. हॅलो प्लीज सांगा बरं मला. दॅट्स अ सिमर ओके दॅट्स सेमी कन्झर्वेटिव्ह रिप्लिकेशन मध्ये ATCG लिंकेज. तर प्लीज नोट करा आपण. ATCG लिंकेज मध्ये A आणि T मध्ये डबल बॉन्ड लिहायचं आणि C आणि G मध्ये ट्रिपल बॉन्ड लिहायचं कारण ते हायड्रोजन बॉन्डिंग आहे आणि दीज आर द नायट्रोजनस बेसेस. तर ते नायट्रोजनस बेसेस आहे त्यांच्यामध्ये हायड्रोजन बॉन्डिंग असतात. AT मध्ये डबल बॉन्ड, CG मध्ये ट्रिपल बॉन्ड नोट करायचं आहे. अंडरस्टूड. जर का तुम्ही डबल बॉन्ड नोट केले तर रॉंग मिळणार आहे, तुम्हाला मार्क्सच मिळणार नाही. गेट इट इव्हन. आणि सेमी कन्झर्वेटिव्ह रिप्लिकेशन इन द DNA. तर ही डायग्राम इम्पॉर्टंट आहे. दिस इज टू मच इम्पॉर्टंट डायग्राम. अतिशय सोपी डायग्राम आहे. ओकाजागी फ्रॅगमेंट नोट करायचं आहे तुम्हाला आणि प्राइम मेन्शन करायचे. तर लक्षात घ्या. 3 प्राइम 5 प्राइम व्हेरी इम्पॉर्टंट. कंटिन्युअस डिसकंटिन्युअस रिप्लिकेटिंग फॉर्क सिंथेसिस ऑफ न्यू स्ट्रँड. ठीक आहे. RNA प्रायमर हा हे एक इम्पॉर्टंट आहे. RNA प्रायमर म्हणजे काय? RNA प्रायमर हे विचारतात तुम्हाला. RNA प्रायमर गेट द असोसिएटेड विथ द 3 प्राइम एंड ऑफ द टेम्पलेट. दिस व्हेरी इम्पॉर्टंट. 3 प्राइम एंडला RNA प्रायमर अटॅच होतो. अंडरस्टूड. 3 प्राइम एंड RNA प्रायमर हा 3 प्राइम एंडला आहे. लक्षात द्या. 3 प्राइम एंड दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. देन त्याच्यानंतर असणार आहे दॅट्स बेस पेअरिंग. तर ही जी बेस पेअरिंग आहे हायड्रोजन बॉन्डिंग थ्रू आहे. हायड्रोजन बॉन्डिंग. AT असेल तर डबल बॉन्ड लिहायचे आणि CG असेल तर ट्रिपल बॉन्ड लिहायचे. पहा दिस इज मेन्शन हिअर. अंडरस्टूड. ATCG लिंकेज. तर हायड्रोजन बॉन्ड AT असेल तर काय लिहायचं? डबल बॉन्ड आणि CG असेल तर ट्रिपल बॉन्ड. A ॲडेनिन, T थायमिन, C गॉनिन आणि G ओके दॅट्स G गॉनिन, C दॅट्स सायटोसिन. तर प्लीज नोट करा. आणि युरॅसिल हा फक्त RNA मध्ये असतो, DNA मध्ये नसतो. देन द फॉर्मिंग ओके सिंथेसिस ऑफ द न्यू कॉम्प्लिमेंटरी स्ट्रँड इज कॅटलोगाइज्ड बाय द एन्झाइम. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. कोणतं एन्झाइम? द सिंथेसिस ऑफ द न्यू
complementary strand is catalyzed by the enzyme DNA polymerase. This is very important. त्यामुळे हे एन्झाईम विसरू नका आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. DNA polymerase. DNA polymerase, they undergoes the that's replication. The new complementary strand is always formed in the 5 prime to 3 prime. जो न्यू स्ट्रँड तयार होणार आहे तो 5 to 3 prime डिरेक्शनचा आहे. 5 prime to 3 prime डिरेक्शन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. DNA polymerase 5 prime to 3 prime. Leading and the lagging strand. तर leading आणि lagging strand कसं असणार आहे? What are the leading and the lagging strand? The leading strand next is the that's 3 prime end आहे. 3 prime known as the leading strand आहे. आणि जो 5 prime असणार आहे तो असणार लॅगिंग टेम्पलेट आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. अंडरस्टूड. तर हे 2 पॉईंट लक्षात ठेवा. दॅट्स अ फ्री 3 prime end and next is the free 5 prime end. आणि ऑलवेज रिमेंबर स्टँड ऑलवेज फ्रॉम द 5 prime to 3 prime डिरेक्शन. 5 to 3 prime डिरेक्शन. दिस इज द डिरेक्शन. and this is anti-parallel to DNA. The parental DNA त्याला anti-parallel आहे. That's a parental DNA are anti-parallel. New strand are formed anti-parallel to the parental DNA. Always remember 5 to 3 prime position. Next is that's the maturation of the Okazaki fragment. Okazaki fragment is the new strand. DNA synthesis on the lagging template takes place in the form of small fragments known as the Okazaki fragment. Okazaki म्हणजे काय? सायंटिस्टचं नाव आहे. दिस इज IMP. ओकाझागी फ्रॅगमेंट. तर हे विचारतील तुम्हाला ओकाझागी फ्रॅगमेंट म्हणजे काय? व्हॉट यू बाय द ओकाझागी फ्रॅगमेंट? गेट इट इवन. आणि डायग्राम मध्ये करेक्शन करा प्लीज. देन ओकाझागी फ्रॅगमेंट. ओकाझागी फ्रॅगमेंट्स आर जॉईंड बाय DNA लायगेज. एन्झाईमचं नाव लक्षात ठेवा. एन्झाईम DNA लायगेज. दिस इज इम्पॉर्टंट. ओकाझागी फ्रॅगमेंट आर जॉईंड बाय DNA लायगेज. 1 मार्कला व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन मध्ये विचारतात हे. 1 मार्क साठी. DNA लायगेज. लायगेज म्हणजे जॉईन होणे. एकमेकाला जॉईंट होतात ते. ओकाझागी फ्रॅगमेंट्स आर जॉईंड बाय एन्झाईम DNA लायगेज. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट एन्झाईम. RNA primer are removed from the DNA polymerase and replaced by the DNA sequence. DNA polymerase 1 in the prokaryotes आणि DNA polymerase alpha in eukaryote. तर याच्यामध्ये प्रोकॅरियोट्स मध्ये कोण? DNA polymerase 1 आणि eukaryotes मध्ये कोण? DNA polymerase alpha. तर प्लीज हे लक्षात ठेवा. इन प्रोकॅरियोट्स DNA polymerase 1 आणि इन eukaryotes DNA polymerase alpha. These are the enzymes. Understood? These are the enzymes. RNA okay, it is also known as a RNA primer. त्यांना RNA primer असं पण म्हणतात. That's a finally DNA. That's a topoisomerase enzyme double helix to form the daughter DNA nuclei. That's a topoisomerase. What is the role of the topoisomerase? Double helix to form the daughter DNA molecule. Known as a topoisomerase. What is the function of topoisomerase? त्याच्यानंतर okay, that's a semi-conservative काय? That's a 50% contributed from the mother DNA. As a semi-conservative. Experimental conformation, semi-conservative replication. Experimental conformation आहे. हे नाही विचारणार तुम्हाला. ठीक आहे. E. coli मध्ये नायट्रोजन फॉस्फरस 13 लेबलिंग केलं. आयसोटोपिक लेबलिंग आहे. हे काही विचारणार नाही तुम्हाला जास्त. ठीक आहे. हा प्रोटीन सिंथेसिस हा इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्याला ट्रान्सक्रिप्शन असं म्हणतात. दॅट्स अ ट्रान्सक्रिप्शन ट्रान्सलेशन. द प्रोसेस ऑफ प्रोटीन सिंथेसिस इन्क्लूड द ट्रान्सक्रिप्शन अँड ट्रान्सलेशन. DNA to RNA, RNA to proteins. अंडरस्टूड इवन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सेंट्रल डॉग्मा आणि त्यामध्ये इम्पॉर्टंट एन्झाईम्स अँड हार्मोन्स आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ट्रान्सक्रिप्शन. युरॅसिल बेस instead of the thymine. Adenine nitrogen base pairs with the uracil base instead of the thymine. नंतर सेंट्रल डॉग्मा. मी सांगितलं तुम्हाला सेंट्रल डॉग्मा अतिशय इम्पॉर्टंट आहे. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. सेंट्रल डॉग्मा. सेंट्रल डॉग्मा म्हणजे काय? DNA to RNA to protein is referred to as a central dogma in the molecular biology, and it is that's postulated by the Crick. So this is very important. Central dogma. Actually this is the central dogma. हे जे खाली नोट केलं हे दाखवलंय पहा. This is very important. DNA to DNA. Okay, DNA to DNA ट्रान्सक्रिप्शन. नंतर DNA to messenger RNA ट्रान्सक्रिप्शन आणि RNA to पॉलीपेप्टाइड. पॉलीपेप्टाइड म्हणजे प्रोटीन्स ट्रान्सलेशन.
And the present concept of that central dogma in the retroviruses or the riboviruses is given by Baltimore. बाल्टिमोरचं नाव लक्षात द्या. That's a टॅमिन अँड बाल्टिमोर. हे बाल्टिमोर किंवा टॅमिन, तर ही दोन लावून अक्षर ठेवा. हे तुम्हाला सीईटीला पण विचारतात. आणि हे ट्रान्सक्रिप्शन आहे, डीएनए टू डीएनए रिव्हर्स ट्रान्सक्रिप्शन मध्ये वापरतात. ओके, एमआरएन टू डीएनए ट्रान्सलेशन हे रिट्रो याच्यामध्ये फाइंड आउट केलं, रिट्रोव्हायरसेस मध्ये. रिबोव्हायरसेस, तर रिट्रोव्हायरसेस रिबोव्हायरसेस म्हणतात. बाल्टिमोर वॉज व्हेरी ग्रेट सायंटिस्ट. अकॉर्डिंग टू एन्झाइम आरएनए डिपेंडंट डीएनए पॉलिमराइज. आरएनए एन्झाइम आरएनए डिपेंडंट डीएनए पॉलिमराइज, सिंथेसिस ऑफ डीएनए फ्रॉम आरएनए. म्हणजे आरएनए पासून तुम्हाला डीएनए बनवायचं असेल, आरएनए पासून डीएनए, तर हे एन्झाइम वापरतात. आरएनए डिपेंडंट डीएनए पॉलिमराइज. तर प्लीज हे नाव लक्षात द्या, आरएनए डिपेंडंट डीएनए पॉलिमराइज. डीएनए टू आरएनए, सिंथेसिस ऑफ डीएनए फ्रॉम आरएनए. दिस इज व्हेरी इंपॉर्टंट. तर ही क्वेश्चन सो मेनी टाइम्स विचारले गेले आहेत. नीट एक्झामला तर हा आयएमपी क्वेश्चन आहे. नीट एक्झाम द्या प्लीज. आपण नीटचे फॉर्म आलेत, नेक्स्ट वीकमध्ये आपण भरू शकता. आपली बोर्ड एक्झाम कंप्लीट झाली, थोडे आपण रिलॅक्स पण होशाल ना, कारण त्याला काही डॉक्युमेंट लागतात भरपूर. अंडरस्टूड. त्यामुळे नेक्स्ट वीकमध्ये आपण नीटचे फॉर्म भरा. 1 महिना फॉर्म असतात नियरली, ठीक आहे. पण नेक्स्ट वीकमध्ये नीटचे फॉर्म भरा. ज्यांचं बायोलॉजी आहे त्यांनी शुअर भरा. ट्रान्सक्रिप्शन, डॉक्टर होशाल आपण. ट्रान्सक्रिप्शन, तर ट्रान्सक्रिप्शन आहे. ड्युरिंग ट्रान्सक्रिप्शन इन्फॉर्मेशन ओनली वन स्ट्रँड ऑफ डीएनए इज कॉपीड इन टू आरएनए. ट्रान्सक्रिप्शन म्हणजे काय? and this strand of DNA acts as a template. Enzyme RNA polymerase catalyze the formation of RNA transcript. Enzyme कोण आहे? RNA polymerase आहे. RNA polymerase is the name of enzyme. Understood? तर हे एन्झाईमचे नाव लक्षात द्या. हे जे एन्झाईम्स आहे ना, RNA polymerase, DNA dependent, RNA dependent, understood? ओकाजाकी फ्रॅगमेंट, लायगेज, अंडरस्टूड? हे सर्व एन्झाईम्स लक्षात ठेवा. हे तुम्हाला विचारतील एक एक मार्कला. गेट इट इवन. नंतर आहे दॅट्स अ ट्रान्सक्रिप्शनल युनिट. ट्रान्सक्रिप्शनचे युनिट काय असणार आहे? अंडरस्टूड? दॅट्स अ सेगमेंट डीएनए इज नोन ॲज अ ट्रान्सक्रिप्शन युनिट. इट कन्सिस्ट ऑफ प्रोमोटर. व्हॉट आर द पार्ट? प्रोमोटर, स्ट्रक्चरल जीन, अ टर्मिनेटर, and 2 strand of DNA structure gene show that's the following structures. त्याच्यामध्ये 2 पार्ट असतात. एक 5 प्राइम साठी काय असणार आहे? स्ट्रक्चरल जीन्स मध्ये प्रोमोटर आहे, अपस्ट्रीम म्हणतात त्याला, इट इज नॉट अपस्ट्रीम. आणि एक असणार आहे डाऊनस्ट्रीम मध्ये. डीएनए डिपेंडंट आरएनए पॉलिमरेज वापरतात. अंडरस्टूड इवन? त्यांची पोलॅरिटी एक लक्षात ठेवा आपण. गेट इट? आणि यांची डिरेक्शन लक्षात ठेवा. 5 to 3 डिरेक्शन मध्ये काय आहे? and DNA strand having the 3 to 5, that's a polarity, acts as a template strand. Template कोण आहे? आणि then that's a catalysis कोण आहे? आणि त्यांची polarity 5 to 3 prime polarity. This is known as a sense strand. हा sense strand आहे. This is a strand strand. Strand strand म्हणजे कोणता? What is the sense strand? So this is IMP. The terminator located at the 3 end. तर टर्मिनेटर कोणत्या पोझिशनला लोकेटेड आहे? 3 प्राइम एंडला आहे, कोडिंग स्ट्रँडच्या. आणि कोडिंग स्ट्रँड हा डाऊनस्ट्रीम आहे. दिस इज डाऊनस्ट्रीम अँड दिस इज डिफाइंड द एंड ऑफ द ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस. दिस इज टर्मिनेटर. टर्मिनेटर हा 3 प्राइम एंडला आहे आणि तो डाऊनस्ट्रीमला आहे. दॅट इज द डाऊनस्ट्रीम अँड इट डिफाइंड द एंड ऑफ द ट्रान्सक्रिप्शन प्रोसेस. तर दिस इज टर्मिनेटर. टर्मिनेटर 3 पोझिशनला आहे. आणि प्रोमोटर हा काय असणार आहे? हा अपस्ट्रीम आहे. दिस इज अपस्ट्रीम आहे. हा डाऊनस्ट्रीम आहे. अंडरस्टूड? आणि दिस इज हा कोणत्या? दॅट्स अ 5 प्राइम पोझिशनला आहे. दिस इज अ टेम्पलेट अँड दिस इज द कोडिंग स्ट्रँड. ट्रान्सक्रिप्शन युनिट IMP. त्यामध्ये 3 पार्ट आहे, प्रोमोटर, कोडिंग स्ट्रँड, टर्मिनेटर. अंडरस्टूड? हे 3 पार्ट नोट करता येतील तुम्हाला. RNA पॉलिमरेज एक विचारतात तुम्हाला, प्रोमोटर आहे. प्रोमोटर RNA पॉलिमरेज DNA अँड कॉजेस द लोकल अनवाइंडिंग ऑफ DNA डुप्लिकेट्स. RNA पॉलिमरेज 1 मार्क साठी. अंडरस्टूड? आणि जो ATCG बेस पेअरिंग आहे तो काय करणार आहे? अनवाइंड करणार आहे आणि मेक द RNA मॉलिक्यूल्स फ्रीज. अंडरस्टूड? मग हा जो mRNA टेम्पलेट स्ट्रँड आहे, अँटीसेन्स RNA, अँटीसेन्स आणि सेन्स स्ट्रँड आहे. द फॉर्मेशन ऑफ टेम्पलेट कोडिंग स्ट्रँड आहे. गेट इट? When RNA polymerase reaches the terminator signal, it leaves the DNA fully formed RNA
फुली फॉर्म आर एन ए तयार होणार आहे. आणि बॅक्टेरियामध्ये mRNA. Very important as a RNA. RNA polymerase third is responsible for transcription of tRNA and small nuclear RNA. snRNA म्हणता याला. Small nuclear RNA. snRNA. हे IMP. snRNA म्हणजे स्मॉल न्यूक्लिअर RNA. आणि बाकीचे rRNA, mRNA हे तर माहिती आहे तुम्हाला, हे सोपे आहे. पण हे लक्षात घ्या, snRNA म्हणजे काय? snRNA म्हणजे स्मॉल न्यूक्लिअर RNA. snRNA स्मॉल न्यूक्लिअर RNA. व्हायरसेस बद्दल दिलं तुम्हाला. रिट्रोव्हायरसेस. रिट्रोव्हायरसेस मध्ये HIV इज द रिट्रोव्हायरसेस. ट्रान्सक्रिप्शन युनिट ऑफ द जीन. ट्रान्सक्रिप्शन युनिट मध्ये DNA सिक्वेन्स कोडिंग आहे mRNA, tRNA, rRNA डिफाइन द जीन्स. नंतर ओके दॅट्स मोनोसिस्ट्रॉनिक आहे. नंतर पॉलिसिस्ट्रॉनिक, इंट्रॉन्स, एक्झॉन्स हे तर माहिती आहे तुम्हाला. जे नॉन कोडिंग असतात, नॉन कोडिंग सिक्वेन्स म्हणजे इंट्रॉन्स असतात आणि जे कोडिंग असतात ते एक्झॉन्स असतात. लक्ष द्या, जे कोडिंग असतात ना, जे कोडिंग असतात एक्सप्रेस असतात ते एक्झॉन असतात आणि जे नॉन कोडिंग असतात ते इंट्रॉन्स असतात. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट इन द युकॅरियोट. युकॅरियोट मध्ये जे इंट्रॉन्स असतात, इंट्रॉन्स हे नॉन कोडिंग असतात, ते नॉन एक्सप्रेसिव्ह असतात आणि एक्झॉन्स हे कोडिंग असतात, ते एक्सप्रेसिव्ह असतात. दीज आर द एक्सप्रेसिव्ह. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि ओनली एक्झॉन्स अपिअर इन प्रोसेस RNA. एक्झॉन्स हे फक्त दॅट्स अ प्रोसेस mRNA मध्येच असतात. व्हेरी इम्पॉर्टंट. स्लायसिंग म्हणजे काय? बॅक्टेरियामध्ये काय ओके काय काय असं बॅक्टेरियामध्ये विचारतात, पण जनरली हे विचारत नाही तुम्हाला बॅक्टेरियामध्ये. याच्यामध्ये मेनी व्हायरसेस कंटेन द RNA जेनेटिक मटेरियल सिंथेसाइजिंग DNA RNA. दिस प्रोसेस म्हणजे रिव्हर्स ट्रान्सक्रिप्शन. रिट्रोव्हायरसेस इज द बेस्ट एक्झाम्पल. लक्ष द्या, रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेशन बेस्ट एक्झाम्पल आहे रिट्रोव्हायरसेस. आणि रिट्रोव्हायरसेस मध्ये HIV आहे. HIV ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरस, एड्स साठी. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. अंडरस्टूड. तर हा एक लक्षात घ्या, रिट्रोव्हायरसचं बेस्ट एक्झाम्पल काय? HIV इज द बेस्ट एक्झाम्पल फॉर द रिट्रोव्हायरसेस. रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज एन्झाइम आहे त्यांच्याकडे. HIV कंटेन द रिव्हर्स ट्रान्सक्रिप्टेज एन्झाइम. एक्झॉन्स कॅपिंग, टेलिंग, जेनेटिक कोड म्हणजे काय? व्हॉट इज द जेनेटिक कोड? Very important. That's a nitrogenous bases से ट्रिपलेट. 64 डिफरंट टाइप्स ऑफ अमिनो ऍसिड्स आहे. 64 हे सर्व माहित नाही आपल्याला, माहिती ना आपल्याला ओनली 22 अमिनो ऍसिड्स माहिती आहे फक्त, पण टोटल 64 टाइप्सचे अमिनो ऍसिड्स आहे पहा. देयर आर द टोटल 16 टाइप्स ऑफ अमिनो ऍसिड्स आणि ओनली 16 डिफरंट अमिनो ऍसिड्स. 16 डिफरंट अमिनो ऍसिड्स आहे 2 नायट्रोजनस बेस पेअर मध्ये. कॉम्बिनेशन ऑफ द 2 नायट्रोजन बेसेस. म्हणजे याचा अर्थ डीएनएचं फुल्ली स्ट्रक्चर अननोन आहे बिकॉज ऑफ 64 अमिनो ऍसिड्स. स्टील राईट नाउ वी हॅव टू ओनली अंडरस्टँड द ओनली 22 अमिनो ऍसिड्स. अंडरस्टूड. त्यामुळे नियरली हाफ ऑफ द जेनेटिक पार्ट अननोन आहे. हाफ ऑफ द जेनेटिक नॉलेज हे इनकम्प्लीट आहे बिकॉज ऑफ दिस वन. कारण टोटल डीएनए म्हणजे काय? दॅट्स अ नायट्रोजन बेस पेअर विच इज द अमिनो ऍसिड्स, सिक्वेन्स ऑफ अमिनो ऍसिड्स. इथे नोट केलं 20 डिफरंट अमिनो ऍसिड्स हे नोन आहे. Thus, there will be combination of the 3 consecutive nitrogen bases that will be sufficient to specify 20 different types of amino acids. There will be 64 different that's known as the codons, code words in directory of the genetic code. पण हे 64 पैकी फक्त 20च नोन आहे आपल्याला. अंडरस्टूड. म्हणजे फक्त ओनली 1/3 पार्ट नोन आहे. 1/3 पार्ट ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन. जेनेटिक कोड दॅट्स अ फ्रेम शिफ्ट आहे. हाँ, हे व्हेरी इम्पॉर्टंट. डॉक्टर हरगोविंद खुराना ही गॉट द नोबेल प्राइज फॉर दॅट वन. हो, डॉक्टर हरगोविंद खुराना गॉट द नोबेल प्राइज फॉर द ट्रिपलेट कोड. तर प्लीज नोट करून घ्या, हे व्हेरी इम्पॉर्टंट आहे. हे विचारतात तुम्हाला. डॉक्टर हरगोविंद खुराना कंट्रीब्युशन इन द जेनेटिक दॅट्स अ
जेनेटिक कोड, जीन कोड. आर्टिफिशियल सिंथेसाइज mRNA, न्यूक्लियोटाइड्स. निरेनबर्गचं एक्सपेरिमेंट पण असेल तुम्हाला. फायनली निरेनबर्ग 64 कोडॉन्स इन डिरेक्टरी. नेक्स्ट इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द जेनेटिक कोड. कॅरेक्टरिस्टिक एक विचारतात तुम्हाला. हा एक IMP पार्ट आहे. दॅट्स अ कॅरेक्टरिस्टिक ऑफ द जेनेटिक कोड. जेनेटिक कोड इज अ ट्रिपलेट कोड. हा एक इम्पॉर्टंट आहे. जेनेटिक कोड हा ट्रिपलेट कोड आहे. हे विचारता एक जनरल 2 मार्क्सचा क्वेश्चन असतो. जेनेटिक कोड हा ट्रिपलेट कोड आहे आणि तो 5 प्राइम टू 3 प्राइम डिरेक्शन मध्ये. 5 प्राइम टू 3 प्राइम डिरेक्शन. अंडरस्टूड. इन एव्हरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम जेनेटिक कोड इज अ ट्रिपलेट कोड. तर जेनेटिक कोड हा ट्रिपलेट कोड आहे आणि तो काय करणार आहे. इट स्पेसिफाईज वन पर्टिक्युलर अमिनो ऍसिड्स. इट स्पेसिफाईज वन पर्टिक्युलर अमिनो ऍसिड्स. जेनेटिक कोड हॅज अ डिस्टिंक्ट पोलॅरिटी. डिस्टिंक्ट पोलॅरिटी. Genetic code shows a definite that's a polarity, that is direction. Always read in the 5 prime to 3 prime direction. Genetic code हा असाच रीड करायचा. 5 prime to 3 prime direction मध्ये रीड करायचा. 3 to 5 prime मध्ये रीड करायचा नाही. Otherwise message will change. मेसेज चेंज होतो. लक्ष द्या. मी जेनेटिक कोड आहे. समजा का मी तुम्हाला काहीतरी असं दिलंय तर काय करायचं. 5 prime to 3 primeच रीड करायचंय. 5 to 3 prime रीड करायचंय म्हणजे AUG, ॲडेनिन, युरॅसिल आणि गॉनिन. अंडरस्टूड. तर लेफ्ट साइड 5 प्राइम, राइट साइड 3 प्राइम. तर प्लीज लक्षात ठेवा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट पार्ट while studying the genetics. जेनेटिक कोड इज अ नॉन ओव्हरलॅपिंग. जेनेटिक कोड हे नॉन ओव्हरलॅपिंग असतात. म्हणजे थोडक्यात जेनेटिक कोड इज नॉन ओव्हरलॅपिंग इज सिंगल बेस पेअर इज पार्ट ऑफ ओनली वन कोडॉन. एकाच कोडॉनचा एक बेस पेअर असेल. ऍडजस्टंट कोडॉन डू नॉट ओव्हरलॅप. ते ओव्हरलॅप होणार नाही. 6 कंझर्वेटिव्ह बेस पेअर ओनली 2 अमिनो ऍसिड्स मॉलिक्युल्स विल बी देन इन द चेन. अंडरस्टूड. 6 असेल तर 2च तयार होणार आहे आणि 4 अमिनो ऍसिड्स मॉलिक्यूल असेल इन अ चेन. 6 बेस पेअर असेल. एक्सपेरिमेंटल एव्हिडन्सेस इज द फेवर ऑफ द नॉन ओव्हरलॅपिंग ऑफ द नेचर. जेनेटिक कोड इज नोन ॲज अ दॅट्स अ कॉमालेस. हे कॉमालेस आहे. There is a no gap or that's a punctuation mark between the successive codon. त्यांच्यात कॉमा किंवा गॅप लिहायचा नाही. It is that's a commaless. Genetic code have the degeneracy. Genetic code has a degeneracy. Single amino acid encoded by the single codon. Same amino acids are encoded by more than one codons. Very important. Some amino acids are that's encoded by the more than one codon. Cysteine has the 2 codons, while the isoleucine has the 3 codons. हे विचारतात तुम्हाला. Cysteine has the 2 codons, isoleucine has the 3 codons. This is known as the degeneracy of the codon. Degeneracy of the codon. म्हणजे some amino acids are encoded by the more than one codons. More than one codons, known as a degeneracy. Degeneracy of the code is explained by the Webb. Okay, Webb hypothesis. हे वेबले हायपोथेसिस हे लक्षात ठेवा. वेबले हायपोथेसिस. द फर्स्ट 2 bases in a different codons are identical but the third ones varies. This is hypothesis of the Webley hypothesis. Genetic code is a universal code by and the large organisms. Specific codons specify the same amino acids. AUG always stand for the methanoin. AUG म्हणजे मिथॅनॉइन. फ्रॉम बॅक्टेरिया टू ह्युमन्स. AUG कोड म्हणजे मिथॅनॉइन साठी. मिथॅनॉइन हे एक अल्फा अमिनो ऍसिड आहे. त्यासाठी AUG कोड आहे आणि हा फिक्स आहे फॉर बॅक्टेरिया साठी पण ह्युमन साठी पण. म्हणजे जेनेटिक कोड हा युनिव्हर्सल आहे. पहा, दिस इज अ ग्रेट इन्फॉर्मेशन. जेनेटिक कोड इज नॉन ॲम्बिजिनस. तर जेनेटिक कोड इज नॉन ॲम्बिजिनस म्हणजे काय. तर पर्टिक्युलर कोडॉन साठी पर्टिक्युलर असणारे 2 डिफरंट अमिनो ऍसिड्स नेव्हर एन्कोडेड बाय द सेम कोडॉन. Understood. Genetic code is a non-ambiguous.
इनिबिशन कोडॉन अँड टर्मिनेशन कोडॉन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. AUG इज ऑलवेज इनिशिएटर कोडॉन. हे लक्षात द्या. AUG हा इनिशिएटर कोडॉन आहे. विचारतात तुम्हाला नेम द इनिशिएटर कोडॉन. AUG इन एनी अदर एव्हरी दॅट्स AUG कोड फॉर अमिनो ऍसिड मिथॅनॉइन. मिथॅनॉइन पासून स्टार्ट होणार आहे. मिथॅनॉइन पासून स्टार्ट होते. लक्षात द्या. आउट ऑफ द 64 कोडॉन्स 3 कोडॉन्स दॅट्स UAA, UAG अँड UAG आर टर्मिनेशन कोडॉन. तर टर्मिनेशन कोडॉन 3 आहे. and they terminate or stop the process of elongation of that's a polypeptide chain as they do not code for any amino acids. ते कोणत्याच अमिनो ऍसिडचे कोड नाहीये. ते स्टॉप दॅट्स नोन ॲज अ टर्मिनेशन कोडॉन आहे. म्हणजे टर्मिनेशन कोडॉन आहे. दे डू नॉट कोड फॉर एनी अमिनो ऍसिड्स आणि ते 3 आहे. 3 स्टॉप कोडॉन आहे. लक्षात द्या. 3 कोणते 3? UAA, UAG आणि UGA. लक्षात द्या. UAA, UAG, UGA. These are the 3 are the termination codon. And this termination codon do not code for any amino acids. That's why process stop. Always remember. आणि जो स्टार्ट कोडॉन आहे तो AUG आहे. मिथॅनॉइन पासून स्टार्ट होणार आहे. लक्षात द्या. मिथॅनॉइन AUG कोड्स फॉर द अमिनो ऍसिड्स. AUG कोड फॉर अमिनो ऍसिड मिथॅनॉइन. आणि मिथॅनॉइन हा इनिशिएटर कोडॉन आहे. दिस इज नोन ॲज अ इनिशिएशन कोडॉन. तर प्लीज हे लक्षात ठेवा. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन. अंडरस्टूड? हा यस करेक्ट. बरोबर सांगता आपण. यस विनय. यस यू आर राईट. गुड. नेक्स्ट इज अ कोडॉन अँड अँटीकोडॉन. कोडॉन आणि अँटीकोडॉन म्हणजे काय? कोडॉन इज अ पार्ट ऑफ DNA. कोडॉन हा DNA चा पार्ट आहे. AUG इज कोडॉन. It always represented by this, that's a 5 to 3 prime. Anticodon is a part of tRNA. Very important. tRNA चा part आहे. Anticodon is a part of tRNA and it is represented by the 5, okay, that's a 3 to 5 prime. म्हणजे अँटीकोडॉन कसे लिहायचे? अँटीकोडॉन हे कोडॉनच्या अपोजिट लिहायचे. अँटीकोडॉन हे कोडॉनच्या अपोजिट. मग कोडॉन कसे लिहिता तुम्ही? 5 to 3 प्राइम लिहिता ना. मग अँटीकोडॉन लिहिताना 3 to 5 प्राइम लिहायचे. पण जे कोडॉन्स आहे, कोडॉन्स हा DNA चा पार्ट आहे. कोडॉन्स आर पार्ट ऑफ DNA आणि अँटीकोडॉन्स इज अ पार्ट ऑफ tRNA. tRNA म्हणजे कोणतं? दॅट्स अ ट्रान्सफर RNA. tRNA म्हणजे ट्रान्सफर RNA. तर प्लीज नोट डाऊन. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन फ्रॉम कोडॉन अँड अँटीकोडॉन. तो कोडॉन अँटीकोडॉन कसे ओळखायचे? तर कमी तुम्हाला 2 स्ट्रँड दिले 5 to 3 प्राइम तर हा कोडॉन आहे आणि 3 to 5 प्राइम असेल तर तो अँटीकोडॉन आहे. आणि कोडॉन हा DNA चा पार्ट आहे. अँटीकोडॉन हा tRNA चा पार्ट आहे. Understood even? This is very important information get from the genetic information. त्याच्यानंतर mRNA मॅसेंजर RNA चा स्ट्रँड दिलाय तुम्हाला 5 to 3 प्राइम आहे. अंडरस्टूड? आणि त्याचं काय विचारलंय तुम्हाला? कोडिंग विचारलं असेल. 5 to 3 प्राइम इज चेंजेस अमिनो ऍसिड दॅट विल ऑकर इन द म्युटेशन्स. तर म्युटेशन मध्ये काय चेंज होतोय पहा. तर म्युटेशन मध्ये चेक केलं आपण तर इथलचा U मिसिंग झालाय. दिस इज द U मिसिंग हिअर. पण इथे C रिप्लेस झालाय. तर दिस इज द म्युटेशन. म्युटेशन म्हणजे काय? चेंजेस इन अमिनो ऍसिड सिक्वेन्स. म्युटेशन्स सिक्वेन्स. ओके. चेंजेस इन अमिनो ऍसिड सिक्वेन्स म्हणजे म्युटेशन्स. व्हेरी इम्पॉर्टंट. म्युटेशन म्हणजे काय? म्युटेशन म्हणजे चेंजेस इन अमिनो ऍसिड सिक्वेन्स. व्हेरी इम्पॉर्टंट. आणि ते कुठे होणार आहे? दॅट्स मॅसेंजर RNA मध्ये होणार आहे. मॅसेंजर RNA. जो मॅसेंजर RNA इन मॅसेंजर RNA there is a mutation, not the tRNA. tRNA मध्ये म्युटेशन होणार नाही. tRNA मध्ये म्युटेशन नाहीत. अंडरस्टूड? rRNA मध्ये पण म्युटेशन नाहीत. म्युटेशन होतात हे mRNA मध्ये होतात. ऑलवेज रिमेंबर. आणि म्युटेशन क्रिएट झाल्याचं कॅन्सर होतो माहिती ना. जेनेटिक डिसऑर्डर क्रिएट होतात. तर दिस इज बिकॉज ऑफ द दॅट्स अ चेंजेस इन अमिनो ऍसिड सिक्वेन्स इन द मॅसेंजर RNA. ऑलवेज रिमेंबर. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर हे तुम्हाला 1 मार्कला विचारतं MCQs मध्ये. म्युटेशन अँड जेनेटिक कोड्स. तर म्युटेशन्स म्हणजे काय? जेनेटिक कोड म्हणजे काय? तर म्युटेशन इज अ फिनॉमिना इन विच द सडन चेंज इन द DNA सिक्वेन्स टेक्स प्लेस. सडन चेंज. इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. सडन चेंज. ग्रॅज्युअल चेंज असेल तर त्याला इव्होल्युशन म्हणतात. लक्ष द्या. इव्होल्युशन. ग्रॅज्युअल चेंज इन DNA. एक पहा अतिशय इम्पॉर्टंट आहे. म्हणजे ग्रॅज्युअल चेंज इन DNA इव्होल्युशन आणि सडन चेंज इन DNA त्याला म्युटेशन असं म्हणतात. म्हणजे पहा ह्युमन्स केम फ्रॉम द मंकीज ना. ह्युमन केम फ्रॉम द मंकीज
So the monkeys and humans have the only 1% DNA sequence change. Only 1%. That's why we look like that's just like the humans and monkeys. Only, but such a change, this is the gradual change over year. That's a 10, 100, 1000 year, million and billions year. This is a gradual change. Gradual change in DNA sequence known as evolution. Sudden change in the DNA is known as mutations. So this is very important. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. हे 2 पॉइंट अतिशय इम्पॉर्टंट आहे. सडन चेंज म्युटेशन आणि ग्रॅज्युअल चेंज नोन ॲज इव्होल्युशन. अंडरस्टूड इवन. देन त्याच्या बस एवढीच इम्पॉर्टंट आहे. पॉइंट म्युटेशन याचे वेगवेगळे टाइप्स पण आहे. दिस इज द नोन ॲज अ पॉइंट म्युटेशन. पॉइंट म्युटेशन मध्ये सिकल सेल अॅनिमिया. सिकल सेल अॅनिमिया हे त्याचे एक्झाम्पल्स आहे. तर एक लक्षात द्या, सिकल सेल अॅनिमिया म्हणजे काय, आजवरच्या चॅप्टर मध्ये आपण पाहिलं ते. अंडरस्टूड. नंतर दॅट्स अ डिलेशन इन्सर्शन बेस पेअर मध्ये. अंडरस्टूड. त्याच्यानंतर tRNA द अडॅप्टर मॉलिक्युल्स आहे. tRNA that's a transfer RNA. So RNA as a adapter molecule. It is the role of the DNA or understood as a much later. ठीक है. That's the glutamic acid. Very important glutamic acid. This is IMP acid. Glutamic acid. Very important. Glutamic acid. Amino acid attachment at the 3' आहे. कोणत्या प्राइमला अटॅच आहे? 3' ला. व्हेरी इम्पॉर्टंट. एक लक्ष द्या, tRNA ला ग्लुटामिक ऍसिड अमिनो ऍसिड अटॅचमेंट ही 3' पोझिशनला आहे आणि दॅट्स अ 5' पोझिशन आहे. दिस आर द प्री पोझिशन आहे. आणि जो अँटीकोडॉनचा पार्ट आहे, अँटीकोडॉन हा 3 to 5' मध्ये. अंडरस्टूड. आणि जो कोडॉनचा पार्ट आहे हा 5 to 3' मध्ये. इंट्रामॉलिक्युलर बेस पेअरिंग होणार आहे. इंट्रामॉलिक्युलर बेस पेअरिंग टेक्स प्लेस with the anticodons, and so that's the tRNA the adapter molecule is formed. This is very important. तर प्लीज ही डायग्राम करा आपण. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम. इम्पॉर्टंट आहे. ग्लुटामिक ऍसिड आहे, अमिनो ऍसिड अटॅचमेंट आहे आणि दिस इज अटॅच आणि 5' 3' पोझिशन आहे. गेट इट एव्हरीवन. नेक्स्ट इज अँटीकोडॉन्स 5' 3' आणि त्यांचं स्ट्रक्चर. व्हाय tRNA नोन ॲज अ अडॅप्टर मॉलिक्यूल. अडॅप्टर का? कारण तो अटॅचमेंट मध्ये असणार. दिस आर इन द अटॅचमेंट विथ द ग्लुटामिक ऍसिड. नंतर ट्रान्सलेशन प्रोटीन सिंथेसिस IMP करा आपण. हे लास्ट स्टेप. द ट्रान्सलेशन इज द मेकॅनिझम ऑफ द इन विच द कोडॉन्स ऑफ RNA ट्रान्सलेटेड अँड स्पेसिफिक अमिनो ऍसिड्स दॅट्स ऑन द रायबोसोम. तर ही प्रोसेस रायबोसोम मध्ये होणार आहे. Ribosome is very important. All types of proteins are synthesized by the cell within itself, known as the intracellular. सेलच्या आतमध्ये प्रोटीन तयार होणार आहे. द प्रोसेस ऑफ ट्रान्सलेशन रिक्वायर्स. तर सेलच्या ट्रान्सलेशनला काय पाहिजे? अमिनो ऍसिड पाहिजे, mRNA, tRNA, रायबोसोम. रायबोसोम तर व्हेरी इम्पॉर्टंट आहे. ATP पाहिजे, Mg2+. व्हेरी इम्पॉर्टंट. एन्झाइम्स, इलॉंगेशन, ट्रान्सलोकेशन, रिलीज फॅक्टर. अंडरस्टूड. मॅग्नेशियम हे लक्षात द्या, Mg2+ आणि रायबोसोम. हे बाकीचा पार्ट आहे हा तर यस नेसेसरी आहे, पण दिस इज टू इम्पॉर्टंट. रायबोसोम अँड Mg2+. अंडरस्टूड इवन. अमिनो एसिड्स ओके फॉर्म द रॉ मटेरियल फॉर द प्रोटीन सिंथेसिस. अबाउट द 20 डिफरंट टाइप्स ऑफ अमिनो एसिड्स इज नोन. दीज आर अवेलेबल इन द सायटोप्लाझम. ते सायटोप्लाझम मध्ये. DNA controls the synthesis of protein having the amino code in specific sequence. This is control possible through the transcription mRNA. And genetic code हा specific असणार आहे for particular amino acids. हे तर मागे सांगितलं आपण. RNA serves as the intermediate molecules between DNA and protein. DNA आणि प्रोटीनच्या मध्ये RNA हा इम्पॉर्टंट पार्ट आहे. DNA to RNA and then RNA to proteins. आणि प्रोटीन्स काय करतात? रायबोसोम्स. रायबोसोम मी सांगितलं रायबोसोम अतिशय इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे याच्यावर तुम्हाला शॉर्ट नोट विचारतील. रायबोसोम सर्व ॲज अ साइट फॉर प्रोटीन सिंथेसिस. ऍक्च्युअली प्रोटीन सिंथेसिस हे रायबोसोमच करणार. दिस इज फॅक्टरी. ऍक्च्युअली रायबोसोम हे केमिकल फॅक्टरी आहे की जे प्रोटीन्स तयार करणार आहे आणि त्यासाठी कोड कोण प्रोव्हाइड करणार आहे? तर RNA प्रोव्हाइड करणार आहे, कोडिंग. आणि त्याचं काम एकच आहे की जो कोड येणार आहे त्या कोडच्या अकॉर्डिंग टू प्रोटीन तयार करायचे. अंडरस्टूड. मग त्या कोडमध्ये जरी पण जर का चूक असेल, म्युटेशन असेल, तरी पण मग रॉंग प्रोटीन तयार होतात आणि रॉंग प्रोटीन झाले तर म्युटेशन क्रिएट होतं. अंडरस्टूड. पण हा चेंज सडन चेंज असतो. इट नॉट अ ग्रॅज्युअल चेंज. इफ देर इज अ ग्रॅज्युअल चेंज देर इज अ इव्होल्युशन. इफ देर इज अ सडन चेंज देन देर इज अ म्युटेशन. Each ribosome consists of the large number.
Large number subunit only, that's during the protein synthesis. Magnesium ion is very important, co-associated with together. रायबोसोम शिवाय प्रोटीन सिंथेसिस होणार नाहीत, लक्ष द्या. Ribosome has a binding site of the mRNA. That's 3 binding sites for the tRNA. They are that's P site से A site से E site से के, हे लक्षात द्या. These are the known as the P sites म्हणजे कोण, A sites कोण, E site कोण. Understood? Eukaryotes. Mechanism of the translation, synthesis of the polypeptide chain. It involves the 3 steps. How many steps? 3 steps. That's initiation, elongation and termination. These are the 3 steps. Initiation मध्ये करणार आहे. What are the initiation? Then हे तुम्ही केलं असणार. Elongation म्हणजे काय? Elongation, what are the elongation? What are the 3 different steps? Understood? Sites लक्षात ठेवा. त्यामध्ये P sites कोणकोणते आहेत, त्यांचं फंक्शन काय? टर्मिनेशन अँड रिलीज ऑफ पॉलिपेप्टाइड, हे सर्व रायबोसोम मध्ये होणार, लक्षात द्या. दीज आर इन द रायबोसोम्स. हे एक लक्षात ठेवा. लॅक्टोज मध्ये बीटा, ओके, दॅट्स गॅलॅक्टोसिडेज, लॅक्टोज प्लस ग्लुकोज. अंडरस्टूड? ई कोलाई मध्ये एन्झाइम म्हणजे गॅलॅक्टोसिडेज. दिस व्हेरी इम्पॉर्टंट. हे विचारतील तुम्हाला, एन्झाइमचं नाव आहे बीटा गॅलॅक्टोसिडेज. mRNA is also released in the cytoplasm. mRNA हा शॉर्ट लिव्ह आहे. दिस इज mRNA शॉर्ट लिव्ह. आणि दॅट्स mRNA इज डिनॅचुरेटेड बाय द न्यूक्लियसेस. न्यूक्लियसेस नावाचे एन्झाइम्स असतात, त्यांना डिॲक्टिवेट करून टाकतात. व्हेरी शॉर्ट लिव्ह. रेग्युलेशन ऑफ द जीन एक्सप्रेशन. ओपेरॉन कॉन्सेप्ट ही एक IMP. ओपेरॉन म्हणजे काय? इट इज अ ट्रान्सक्रिप्शनल कंट्रोल मेकॅनिझम ऑफ जीन रेग्युलेटर. दिस इज IMP डेफिनेशन. ओपेरॉन म्हणजे काय? ट्रान्सक्रिप्शनल कंट्रोल मेकॅनिझम ऑफ जीन रेग्युलेशन म्हणजे ओपेरॉन. अंडरस्टूड? ई कोलाई मध्ये फाइंड आउट केलंय. लॅक्टोज शुगर थ्रू द कल्चर मीडियम सेल इंटू द प्रोडक्शन ऑफ 3 एन्झाइम्स नेसेसरी फॉर डायजेशन ऑफ लॅक्टोज. डायजेशन ऑफ लॅक्टोज साठी 3 इम्पॉर्टंट एन्झाइम गरजेचे. बीटा ओके, दॅट्स गॅलॅक्टोसिडेज डायजेस्ट लॅक्टोज इंटू, ओके, दॅट्स गॅलॅक्टोज अँड ग्लुकोज. बीटा गॅलॅक्टोसिडेज दॅट्स permit the lactose molecule to enter the cell. and next is the trans acetyl. हे एन्झाइम्स लक्षात ठेवा प्लीज. हे एन्झाइम्स आहे ऍसिटिल को एन्झाइम, COA म्हणजे ऍसिटिल को एन्झाइम, ऍसिटिल को एन्झाइम टू दॅट्स गॅलॅक्टोसिडेज. ट्रान्सफर द ऍसिटिल ग्रुप टू ऍसिटिल को एन्झाइम A. ओपेरॉन. DNA synthesis of the 3 enzymes is controlled by long segment of DNA. ओपेरॉन ची O साइट आहे and 3 structural genes आहे XYA. These are the XYA. These are the 3 structural genes. रिप्रेसर आहे आणि रेग्युलेटर आहे. एक रिप्रेसर आहे, एक रेग्युलेटर आहे. आणि दॅट्स अ सिजिस्ट्रॉन आहे. नेक्स्ट इज द पॉलिसिस्ट्रॉन आहे. स्विचिंग ऑन अँड ऑफ. रिप्रेसर, प्लीज हे लक्षात द्या. लॅक ओपेरॉन IMP. लॅक ओपेरॉन ई कोलाई मध्ये फाइंड आउट झालंय. केमिकल इंड्युसर दॅट लॅक्टोज इज प्रेझेंट इन मीडियम. लॅक ओपेरॉन. लॅक म्हणजे लॅक्टोज, LAC. लॅक म्हणजे काय? लॅक्टोज. आणि लॅक ओपेरॉन कन्सिस्ट ऑफ द दॅट्स द फॉलोइंग कंपोनंट. हा क्वेश्चन IMP आहे. IMP करा. हा 2 मार्क्स साठी क्वेश्चन विचारतील. दिस इज द क्वेश्चन फॉर 2 मार्क्स. हा भरपूर क्वेश्चन विचारला पण गेलाय. लॅक ओपेरॉनचे कोणकोणते कंपोनंट आहे? रेग्युलेटर जीन आहे, प्रोमोटर जीन आहे, ऑपरेटर जीन, स्ट्रक्चरल जीन आणि इंड्युसर आहे. इंड्युसर नॉट अ कंपोनंट ऑफ ओपेरॉन, तो ओपेरॉनचा पार्ट नाहीये. नंतर रेग्युलेटर, त्यांचे फंक्शन्स कोणकोणते? व्हॉट आर द फंक्शन? डिफरंट फंक्शन्स रीड करा आपण. ओपेरॉन, ऑपरेटर जीन, स्ट्रक्चरल जीन्स. and these are the, okay, this is not the lac operon. Lac म्हणजे लॅक्टोज, लक्षात द्या. लॅक्टोज. वर्किंग ऑफ लॅक ओपेरॉन डायग्रामॅटिकली इम्पॉर्टंट आहे.
बाकी काही रीड करायची गरज नाही, कारण जे डायग्राम मध्ये दिले तेच खाली दॅट्स याच्यामध्ये दिले वर्ड मध्ये. रोल ऑफ लॅक्टोज, अ फ्यू मॉलिक्यूल ऑफ लॅक्टोज एंटर इन टू सेल बाय एन्झाईम परमिएज. लॅक्टोज इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर आवर बॉडी. देन लॅक्टोज ऍक्ट्स ॲज द इंड्युसर अँड द बाइंड टू द दॅट्स रिप्रेसर. रिप्रेसरला तो जॉईन करणार आहे. देन जेनोमिक्स. जेनोमिक्स मध्ये इम्पॉर्टंट पार्ट आहे. जेनोमिक्सची टर्मची डेफिनेशन ऍक्च्युली DNA RNA, ठीक आहे. जेनोमिक्स. सिक्वेन्सिंग. जेनोमिक्स म्हणजे काय? जिनोम्स थ्रू द एनालिसिस, सिक्वेन्सिंग अँड मॅपिंग ऑफ द जीन अलॉंग विथ द स्टडी ऑफ देअर फंक्शन म्हणजे जेनोमिक्स. आणि फर्स्ट सिक्वेन्सिंग इन ईस्ट आहे. ईस्टमध्ये ड्रोसोफिला आणि माऊस जिनोम मध्ये डन झालंय, हे लक्षात द्या. ईस्टमध्ये कंप्लीट झालंय, ड्रोसोफिलामध्ये कंप्लीट झालंय आणि माऊस जिनोम मध्ये पण कंप्लीट झालंय. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. The sequencing of East Drosophila and mouse genome was done in order to facilitate that's a comparative study between the humans and other organisms common used for the genetic study. अजून ह्युमनचं इनकम्प्लीट आहे, पण ऍक्च्युली काही प्रमाणात झालंय. नियरली 92, that's 100% completed somewhat. Then that's several additional genomes are now either actively being sequenced, strongly considered sequencing. This includes the several microbes. Next is the that's beets, tomato, other crops. बीज, टोमॅटोज, अदर क्रॉप्स हे यांच्यामध्ये. जिनोमिक स्टडी मे क्लासिफाईड इन टू द टाइप्स. स्ट्रक्चरल जिनोमिक्स आणि फंक्शनल जिनोमिक्स. स्ट्रक्चरल आणि फंक्शनल जिनोमिक्स म्हणजे काय? दॅट्स नंबर 1 ॲज अ मॅपिंग, सिक्वेन्सिंग, ॲनालिसिस. आणि फंक्शनल मध्ये त्यांचे फंक्शन्स काय असेल? व्हॉट आर द फंक्शन? ह्युमन मध्ये फंक्शन्स अतिशय इम्पॉर्टंट पार्ट आहे रॅदर दॅन द सिक्वेन्सिंग ॲनालिसिस. ॲप्लिकेशन ऑफ जिनोमिक्स. जिनोमिकचे ॲप्लिकेशन्स. तर जिनोमिक हॅज ओके दॅट्स अ फॉलोइंग थेरीज आहे. जिनोमिक्स जेनेटिक मार्कर म्हणजे काय असतात? व्हॉट इज बाय द जेनेटिक्स मार्कर? जिनोमिक्स ह्युमन जिनोम प्रोजेक्ट. ओके, तर हा 1990 मध्ये दॅट्स स्टार्टेड, इनिशिएटेड आहे 1990 मध्ये अंडर द इंटरनॅशनल ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ द ह्युमन जिनोमिक, HOGO हे नाव लक्षात ठेवा. आणि दॅट्स अ मल्टीनॅशनल रिसर्च प्रोजेक्ट आहे हा. Determine the genomic structure of human. This project was coordinated by the US Department of Energy and National Institute of the Health. NIH पण म्हणतात त्यांना. Additional contributor universities across the world also. Human Genome Project. United States international partner includes the UK, France, Germany, Japan, India. आपलं पण नाव आहे पहा, इंडिया, चायना. The project normally began in 19 and was completed 2003 मध्ये कंप्लीट झाला असं म्हणतात हे, पण ऍक्च्युअली याचे काही रिझल्ट्स दिसत नाही मला काही. ठीक आहे, देर इज नो रिझल्ट्स. दॅट्स 2003 मध्ये. जर का रिझल्ट असते तर हे सर्व जेनेटिक डिसऑर्डर कंट्रोल मध्ये असते. अंडरस्टूड इवन. बट देर इज अ स्टेट राईट नाव, देर इज अ सम जेनेटिक डिसऑर्डर. द मेन एम ऑफ द प्रोजेक्ट आर मॅपिंग ऑफ द, कारण टोटल अमिनो ऍसिड्स अननोन आहे. जर का टोटल अमिनो ऍसिड्स अननोन असेल, ओनली 21 अमिनो ऍसिड्स नोन्स, देन okay, how to complete that's a total project, because there is only 1/3 of the amino acid is known na. Get it one? Therefore there is no total functionality. Mapping, sequencing completed, but functionality म्हणजे हा जो पार्ट आहे ना, म्हणजे हा जिनोमचा हा जो पार्ट आहे, स्ट्रक्चरल जिनोमिक्स आहे, हा कम्प्लीट आहे. हा बरोबर आहे, स्ट्रक्चरल जिनोमिक्स कम्प्लीट आहे, फंक्शनल जिनोमिक्स रिमेन आहे फॉर ह्युमन साठी. म्हणजे आपण मॅपिंग, सिक्वेन्सिंग, ॲनालिसिस केलंय, पण फंक्शनल्स अजून नॉट डिटरमाइन. Understood? That's a 2003, up to date now. The main aim of the project are mapping of the entire human genomes at the level of nucleoside sequence. Next, they get information stored, develop the technique, data, transfer of related technologies, legal, ethical. SCP Human Genome Project. This is the SCP. Was closely associated with the rapid development of the new area in biology, bioinformatics. So this is very important, bioinformatics. Only one department in the Pune University, bioinformatics. In the India also, this is very important, bioinformatics. The work of the human genome, that's a genome project. And काही वर्क इथे पण झाला SCGP चा, human genome project चा, काही वर्क, that's a bioinformatics. The work of the human genome project has allowed researcher. So these are the blueprint, breeding, that's ठीक आहे. Medicine, like the medicine, biotechnology, these are the very different life sciences. Therefore SCP is very important.
Human Genome Project provides that's a complete and accurate sequence of the 3 billion DNA base pair, 3 billion pair that make the human genome and find the estimated number of human genome. Now about that 33,000 genes have been estimated to be present in humans. एवढे जीन्स असतात, 33,000 genes. Understood? तर प्लीज नंबर लक्षात ठेवा. The project was also aimed to sequence the genomics several other organisms such as bacteria, E. coli, ठीक आहे, नंतर फ्री लिव्हिंग ऑर्गॅनिक निमॅटोड्स आहे, नंतर ईस्ट मध्ये, ठीक आहे, नंतर these are the nematode, ईस्ट, ड्रॉसोफिला, फ्रूट फ्लाय, राईस, मस्किसस माउस मध्ये, ठीक आहे. कंप्लीट जिनोम सिक्वेन्स मॉडेल विल बी युजफुल कंपॅरेटिव्ह स्टडी दॅट विल अलाउ द रिसर्चर. ठीक आहे, तर याच्यामध्ये काही नोट केलंय पहा. क्रोमोसोमलचे नंबर किती आहे, ह्युमन 46 आहे एस्टिमेटेड रेंज, तर हे लक्षात ठेवा आपण. तर हे विचारतात तुम्हाला, हे सीईटी ला इम्पॉर्टंट आहे. दिस आर द सीईटी. क्रोमोसोमचे नंबर किती आणि त्यांच्या एस्टिमेटेड जीनचे नंबर किती, हे सीईटी साठी इम्पॉर्टंट आहे, बोर्ड साठी नाही. बोर्डला नाही विचारलं. आणि हे नंबर काय एस्टिमेटेड साईज नंबर करायची गरज नाही. नो, दिस इज नॉट ॲक्युरेट ॲक्च्युली, बरोबर की नाही. काहीतरी नंबर असणारच ना मिलियन बिलियनच्या मध्ये. ठीक आहे. द सिक्रेट ऑफ द 4 दॅट्स आवर कॉम्प्लिमेंटरी मे नॉट बी नंबर ऑफ द आवर जीनेस बट दिस आर यूज. ठीक आहे, हे काय करायची गरज नाही. SCP म्हणजे काय, DNA फिंगरप्रिंटिंग. हा, हे एक इम्पॉर्टंट आहे, DNA फिंगरप्रिंटिंग. तर DNA फिंगरप्रिंटिंग म्हणजे काय, व्हॉट एव्हर द DNA फिंगरप्रिंटिंग. तर DNA दॅट्स प्रूफिंग पण म्हणतात, DNA फिंगरप्रिंटिंग. दिस इज सेम वे, DNA प्रूफिंग और DNA फिंगरप्रिंटिंग. अँड दिस टेक्निक ऑज दॅट्स जेफ्री, ॲलेक जेफ्री यांचं नाव लक्षात द्या. डॉक्टर ॲलेक जेफ्री 1984, DNA फिंगरप्रिंटिंग. ॲलेक जेफ्री हे विचारतात तुम्हाला, सीईटी मध्ये नाही, सायंटिस्टचे नाव विचारतात, हा लक्ष द्या. हो, सीईटी साठी काय करा, तुम्ही सायंटिस्टची नावाची लिस्ट बनवून ठेवा. आता तुमचं बोर्ड एक्झाम झालं तर काय करा की सर्व सायंटिस्टची नावं घ्या आणि मेक अ लिस्ट ऑफ द सायंटिस्ट अँड देअर डिस्कवरीज. मेक अ लिस्ट, विल गेट द टोटल 4 to 5 marks in that's a botany zoology both. Always remember, this is most important. Make a list of all scientists and their contribution, their research. Understood? Make a list of all. आणि याच्यावर तुम्हाला ओके ॲज अ शुअर क्वेश्चन असतो. तुम्ही कोणता पण सीईटीचा पेपर पहा, त्यामुळे तुम्हाला क्वेश्चन दिसतील. 4 ते 5 क्वेश्चन असतात आउट ऑफ 100 MCQs. DNA fingerprinting technique based on identification of the nucleotide sequence. 99% nucleotide sequence of person is same. This is very important. 99.9% sequence same असेल पर्सन मध्ये, ऑल पर्सन्स मध्ये. Only some sort of sequence of nucleotide different from person to person. 20 to 100 base pair which are repeated several hundred. That okay, variable number of that's known as a tandem. VTRs म्हणतात त्याला, VNTRs. Steps involved in the that's steps. What are the steps? Isolation of DNA. DNA first isolate करा. आणि तो DNA कुठून मिळायचा पहा. DNA must be recovered from the cell or tissue of the body. Only small amount of tissue like blood, hair, roots, skin. हा, हे इम्पॉर्टंट आहे. ब्लड, हेअर, रूट आणि स्किन. हेअर रूट म्हणजे हेअर, ओके, हेअरचे फॉलिकल. तर आयसोलेशन ऑफ DNA फ्रॉम दिस पार्ट. रिस्ट्रिक्शन डायजेशन, त्यासाठी एन्झाईम वापरायचं आहे. रिस्ट्रिक्शन डायजेशन, रिस्ट्रिक्शन एन्झाईम्स कट द DNA into small fragments having variable lengths. This is known as the restriction fragment length. आणि नंतर जेल इलेक्ट्रोफोरोसिस, हे IMP आहे. जेल इलेक्ट्रोफोरोसिस. DNA samples are loaded on the agar gel. याला मार्क करा, agar gel. Agar gel for electrophoresis under the electric influence. The DNA fragment which are negatively charged move toward the positive pole. Negatively charged DNA fragment हा negatively charged आहे. What are the charge on DNA? Charge on DNA is negative charge. कारण DNA मध्ये जे फॉस्फेट ग्रुप असतात ते आउटसाइड असतात ना, बरोबर का. जी फॉस्फेट ग्रुप असतात DNA मध्ये, माहिती ना, दॅट्स अ पॉलिफॉस्फेट म्हणतात तुम्ही त्याला. पॉलिफॉस्फेट ग्रुप हे आउटसाइड असतात DNA स्ट्रँडच्या आउटसाइड. दॅट्स वाय DNA कॅरीज अ निगेटिव्ह चार्ज. मग DNA जर का निगेटिव्ह चार्ज असेल तर तो पॉझिटिव्ह पोलकडे अट्रॅक्ट होणार आहे अंडर द इन्फ्लुएन्स. म्हणून त्याला इलेक्ट्रोफोरोसिस म्हणतात. इलेक्ट्रोफोरोसिस, इलेक्ट्रिकल टेक्निक, फोरोसिस, इलेक्ट्रोफोरोसिस. त्यासाठी जेल कोणतं वापरतात, ॲगरो जेल. Agar gel is used. The movement of this fragment depends on the length of the fragment. This results in formation of bands. This results in formation of bands.
आय थिंक हे तुम्ही चेक पण केलं असेल, पाहिलं असणार तुम्ही. DS DNA स्प्लिट इंटू SS DNA बाय अल्कली ट्रीटमेंट. जो डबल स्ट्रँडेड आहे तो सिंगल स्ट्रँडर्ड DNA होणार आहे अल्कली ट्रीटमेंट केल्यानंतर. अंडरस्टूड. नंतर सदर्न ब्लॉटिंग. सदर्न ब्लॉटिंग म्हणजे काय पहा, सदर्न ब्लॉटिंग इज अ टेक्निक यूज फॉर, हे IMP लक्ष द्या, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. जेल इलेक्ट्रोफोरेसिस आणि सदर्न ब्लॉटिंग इट इज टेक्निक. याच्यावर तुम्हाला शुअर क्वेश्चन असेल सदर्न ब्लॉटिंग. सदर्न ब्लॉटिंग टेक्निक यूज फॉर डिटेक्टिंग द स्पेसिफिक DNA सिक्वेन्स डेव्हलप बाय द दॅट्स ई सदर्न. नेम ऑफ सायंटिस्ट आहे हे, सदर्नचं नाव आहे, प्लीज हे नाव लक्षात आहे. नेम ऑफ सायंटिस्ट. द सेपरेटेड DNA फ्रॅगमेंट आर ट्रान्सफर टू द नायलॉन मेम्ब्रेन or nitrocellulose filter paper by placing it over the gel and soaking them with the filter paper overnight. Overnight ठेवतात हे, overnight, known as a southern blotting. तर ते ब्लॉटिंग केलं तर ब्लॉटिंग म्हणजे ते काय करायचं, फिल्टर पेपर ठेवायचा, बॅटचं फिल्टर पेपर ओव्हरनाईट ठेवायचा, सोकिंग करायचं. अंडरस्टूड. त्यासाठी जेल कोणतं घ्यायचं, नायट्रोसेल्युलोज. नायट्रोसेल्युलोजचा फिल्टर पेपर घ्यायचा किंवा नायलॉनचा, आणि जेल तो काय करायचा, सोक करून ठेवायचा ओव्हरनाईट. अंडरस्टूड. दिस इज नॉट द सदर्न ब्लॉटिंग फॉर डिटेक्टिंग द स्पेसिफिक DNA सिक्वेन्स. तर तुम्हाला स्पेसिफिक DNA सिक्वेन्स आहे हा जर तुम्हाला डिटेक्ट करायचा असेल तर सदर्न ब्लॉटिंग टेक्निक वापरतात. नंतर सिलेक्शन ऑफ द DNA प्रोब. DNA प्रोब साठी काय करायचंय, सिलेक्शन. द नोन सिक्वेन्स ऑफ द सिंगल स्टँडर्ड DNA प्रिफर्ड. सिंगल स्टँडर्ड DNA वापरायचं आहे, नोन ॲज अ DNA प्रोब. त्याला DNA प्रोब असं म्हणतात. DNA प्रोब ऑप्टेन ऑर्गॅनिझम ऑर प्रिपेअर बाय cDNA. cDNA मेथड वापरायचं. द DNA प्रोब इज लेबल विथ द रेडिएक्टिव्ह आयसोटोप. त्याला रेडिएक्टिव्ह आयसोटोपने लेबल करायचं. अंडरस्टूड. त्याला काय म्हणायचं, प्रोब म्हणतात, प्रोब. हॅबिडायशन. द प्रोब DNA इज ऍडेड टू द नायट्रोसेल्युलोज फिल्टर पेपर कंटेनिंग द होस्ट DNA, की जे ओव्हरनाईट सोक करून ठेवले ते. सिंगल स्टँडर्ड DNA प्रोब पेअर्स विथ द कॉम्प्लिमेंटरी बेस पेअर अँड द होस्ट DNA स्टँड बरोबर त्याला कॉम्प्लिमेंट करून द्यायचं. अंडरस्टूड. हायब्रिडायझेशन प्रोसेस. द DNA RNA हायब्रिड तयार होणार आहे. मग DNA हायब्रिड तयार झालं आर फॉर्म ऑन द नायट्रोसेल्युलोज फिल्टर पेपर. रिमेनिंग सिंगल स्टँडर्ड DNA प्रोब फ्रॅगमेंट्स आर वॉशड आउट. वॉशिंग करायचं अंडर द टॅप वॉटर. जस्ट वॉशिंग इट, रिमेनिंग DNA वॉश आउट. ओनली DNA हायब्रिड आर ओनली प्रेझेंट ऑन नायट्रोसेल्युलोज फिल्टर पेपर अँड दिस इज प्रोसेस ओव्हरनाईट. फोटोग्राफी. नंतर फोटोग्राफी घ्यायचं. द नायट्रोसेल्युलोज फिल्टर पेपर इज फोटोग्राफेड ऑन एक्स-रे फिल्म बाय ॲटो radiography. This is the one of the instrument, autoradiography. The film is analyzed to determine the presence of hybrid DNA. Hybrid DNA. This is very important, known as the photography technique. This is that's instrumentation technique, laboratory technique. But this is very important. Application of DNA fingerprinting. DNA fingerprinting से application का है, forensic science है. DNA fingerprinting is used to solve the problem rape and some complicated murder cases. Understood? This is very important. Forensic science. DNA fingerprinting is used to find out the biological father or mother or both of the child in case the disputed, that's the parentage. This is very important. DNA fingerprinting. DNA fingerprinting is used in the that's a periodic analysis cat, dogs, horses, human. Third. तर प्लीज हे 3 लक्षात ठेवा. याच्यावर तुम्हाला इम्पॉर्टंट क्वेश्चन येऊ शकेल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. DNA फिंगरप्रिंटिंगची मेथड आहे पाही. दिस इज द टोटल प्रोसेस की सॅम्पल DNA एक्स्ट्रॅक्ट करा, आयसोलेटेड करा, रिस्ट्रिक्शन एन्झाइम्स वापरा, DNA फ्रॅगमेंट घ्या, इलेक्ट्रोफोरोसिस करा, ओव्हरनाईट नंतर ट्रान्सफर टू DNA मेम्ब्रेन करा, वेस्टर्न ब्लॉटिंग. अंडरस्टूड. म्हणजे इलेक्ट्रोफोरोसिस नंतर वेस्टर्न ब्लॉटिंग अँड देन सिलेक्टेड दॅट्स अ सिंगल DNA स्ट्रँड प्रोब्स करा. प्रोबसाठी लेबलिंग आहे, हायब्रिडायझेशन आणि एक्स-रे अँड देन दिस इज द बँड. दिस इज द बँड ऍक्च्युली. अंडरस्टूड. आणि हे 2 वेच्यामध्ये करता आणि जर का दोन्ही पण असे मॅच झाले, हे मॅच झाले पहा, दिस इज अ मॅच. तर यस, दिस इज द both are same. If this is match, both are same. तर त्याला म्हणतात DNA fingerprinting. Understood? This is known as the DNA fingerprinting. Get it even? And this is the father of the DNA fingerprinting in India. स्नेक मध्ये स्नेक फिमेल XY हिट्रोझायगस आहे आणि मेल YY क्रोमोसोम आहे. स्नेक मध्ये लक्ष द्या. DNA fingerprinting, that's indigenous DNA fingerprinting technique.
ठीक आहे, तर हा चॅप्टर इथे तुमचा एवढा चॅप्टर. ठीक आहे. नाउ स्टार्ट द क्वेश्चन्स फ्रॉम द देन व्हेरी शॉर्ट क्वेश्चन मध्ये व्हॉट आर द प्रिन्सिपल ऑफ डीएनए प्रूफिंग. तर डीएनए प्रूफिंग म्हणजे काय, दॅट्स अ प्रूफिंग म्हणजे काय, व्हॉट इज द यूज ऑफ द सदर्न ब्लॉटिंग इन डीएनए फिंगरप्रिंटिंग. याचा यूज काय, व्हॉट इज द यूज. अनलिस्ट द जीन्स इन लॅक ऑपेरॉन. लॅक ऑपेरॉन मध्ये जीनची नावं सांगा, अनलिस्ट करा जीनची नावं. व्हॉट इज मीन बाय ऑपेरॉन, ऑपेरॉनची डेफिनेशन, ऑपेरॉन म्हणजे काय डेफिनेशन. एयूजी कोडॉन, एयूजी कोडॉन म्हणजे काय, एयूजी म्हणजे हा स्टार्टिंग कोडॉन आहे. आणि अमिनो ऍसिड्स कोणता आहे, प्रोकॅरियोट युकॅरियोट. प्रोकॅरियोट युकॅरियोट मध्ये कोण आहे, एयूजी कोडॉन यूज विच अमिनो ऍसिड्स, कोणता अमिनो ऍसिड्स आहे प्रोकॅरियोट आणि युकॅरियोट मध्ये. आठवतंय का, मिथॅनॉइन आठवतंय तुम्हाला, एयूजी स्टार्ट कोडॉन, इनिशिएशन कोडॉन म्हणतात त्यांना. अंडरस्टूड. व्हॉट इज मीन बाय ऍक्टिव्हेशन ऑफ अमिनो ऍसिड. अमिनो ऍसिडचं ऍक्टिव्हेशन म्हणजे काय. व्हॉट इज द रोल ऑफ Mg2+ इन ट्रान्सलेशन. ट्रान्सलेशन मध्ये Mg2+ चा रोल काय. तर हा क्वेश्चन IMP करून घ्या, दिस इज IMP क्वेश्चन. व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ म्युटेशन्स. तर म्युटेशनचे डिफरंट टाइप्स कोणकोणते. एक मार्क्ससाठी अनलिस्ट द नेम ऑफ एन्झाइम यूज इन सेमी कन्झर्वेटिव्ह दॅट्स रिप्लिकेशन ऑफ डीएनए. नेम ऑफ एन्झाइम्स, व्हॉट आर द नेम ऑफ एन्झाइम्स. व्हॉट इज सेंट्रल डोग्मा, सेंट्रल डोग्मा ऑफ मॉलिक्युलर बायोलॉजी. सेंट्रल डोग्मा म्हणजे काय, डीएनए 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 टू आरएनए आरएनए टू प्रोटीन्स. अंडरस्टूड. ट्रान्सलेशन ट्रान्सक्रिप्शन ते लक्षात ठेवा आपण, सेंट्रल डोग्मा. व्हॉट टाइप्स ऑफ आयसोटोप यूज इन सेमी कन्झर्वेटिव्ह रिप्लिकेशन एक्सपेरिमेंट. आयसोटोपचे नाव लक्षात ठेवा. व्हॉट इज द फंक्शन ऑफ आरएनए प्रायमर. आरएनए प्रायमर म्हणजे काय, व्हॉट आर देअर फंक्शन, ओनली फंक्शन, एक मार्कला. व्हॉट इज द फंक्शन ऑफ एसएसबीपी. एसएसबीपीचं फंक्शन. डिफाइन RFLP. डिफाइन हिट्रोक्रोमॅटिन. हिट्रोक्रोमॅटिन म्हणजे काय, एक मार्कसाठी, जस्ट 1 मार्क. डिफरेन्शिएट बिटवीन हिट्रोक्रोमॅटिन युकॅरियोटिन. डिफरन्स आहे 2 मार्क्ससाठी. हाऊ tRNA ऍक्ट्स ॲज अ अडॉप्टर मॉलिक्यूल, एक्सप्लेन डिटेल विथ द हेल्प ऑफ द डायग्राम. डायग्राम नोट करायची. डिफाइन म्युटेशन. म्युटेशनची डेफिनेशन, स्टेट इट्स 2 टाइप्स, 2 टाइपचे म्युटेशन्स. Describe the Hershey-Chase experiment detail. Explain the role of lactose as that's inducer in the lac operon. Diagram विचारली तुम्हाला, लेबल डायग्राम, न्यूक्लियोसोमची लेबल डायग्राम आहे. राईट नोट ऑन पॅकेजिंग डीएनए इन प्रोकॅरियोट्स. पॅकेजिंग डीएनए युकॅरियोट्स. नंतर एक्सप्लेन द दॅट्स एक्सपेरिमेंट डिटेल. हे काय करू नका ऍक्च्युली, पण हे विचारतील तुम्हाला 2 मार्क्ससाठी जर का विचारलं तर. ड्रॉ अँड लेबल डायग्राम ऑफ रिप्लिकेशन फॉर्क. हा तो क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, हा करा आपण. अंडरस्टूड. आणि हा 1 मार्क्ससाठीच करा फक्त, दिस इज ओनली 1 मार्क. शॉर्ट आन्सर क्वेश्चन. ग्रिफिथ एक्सपेरिमेंट आहे, सो मेनी टाइम्स विचारला क्वेश्चन आहे. ग्रिफिथ एक्सपेरिमेंट व्हेरी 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 इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर का जुने क्वेश्चन पेपर पाहिले तर क्वेश्चन दिसेल. 3 कॅरेक्टरिस्टिक ऑफ जेनेटिक कोड. हा एक IMP क्वेश्चन आहे. 3 कॅरेक्टरिस्टिक ऑफ जेनेटिक कोड. 3 ऑब्जेक्टिव्ह ऑफ दॅट्स HGP, ह्युमन जिनोम प्रोजेक्ट. That's the 3 different steps involved in DNA fingerprinting. त्यांच्या different steps. DNA fingerprinting important question या. How that's write the neat label diagram of transcription and processing of the RNA. Neat label diagram आहे, that's Mason's experiment आहे, just diagram note करा. Semi conservative technique आहे, DNA experimental replication. Concept of operon. Operon ची definition just 1 मार्क्ससाठी. नेक्स्ट, lac operon in presence of inducer. Genomics. Define genomics. 2 applications of genomics. हा क्वेश्चन एक विचारते तुम्हाला. जिनोमिक्स म्हणजे काय, 2 application of genomics. सेमी कन्झर्वेटिव्ह रिप्लिकेशन डीएनए विथ द हेल्प ऑफ द नीट लेबल डायग्राम. mechanism of translation with the help of neat label diagram. Translation. Understood? Lac operon. Lac operon explain the following term: regulator gene, promoter, structural, inducer, and define DNA fingerprinting. State 3 applications of it. DNA fingerprinting 3 application. This is the IMP question. So याच्यावर तुम्हाला शुअर क्वेश्चन असेल. This is that's very important 3 marks question. 3 marks question करा आपण. 3 ऍप्लिकेशन ना, 3 आणि 1 4 मार्कला पण जाईल,
पण 3 मार्क्स साठी करा आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. गेट इट? हा, याच्यात काय डाऊट आपल्याला? दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन फॉर युअर बोर्ड एक्झामिनेशन. अंडरस्टूड? देन नेक्स्ट चॅप्टर आहे द ओरिजिन अँड इव्होल्युशन ऑफ लाईफ. तर दिस इज अगेन द 4 to 6 मार्क चॅप्टर भेटायचे, ओरिजिन अँड इव्होल्युशन ऑफ लाईट. तर ओरिजिन अँड इव्होल्युशन ऑफ लाईफ मध्ये तर हा 4 to 6 मार्क्स साठी चॅप्टर आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, गेट इट इवन? देन ओके, I have the important call. Okay, please stay with me. Okay, now start the next chapter. That's the origin and the evolution of the life. Sound clear आहे का? Please सांगा मला. Is it clear sound? Then now start the next chapter, origin and evolution of the life. Yes, origin and the evolution of the life. That's the theory of the special creation. That's the cosmetic theory and the theory of the, तो एक लक्षात द्या, that's the cosmozoic theory. हे एक इम्पॉर्टंट आहे, जनरली 1 मार्कला विचारतात. हा theory of the biogenesis 1 मार्क्स साठी, ओनली 1 मार्क. नंतर केमिकल इव्होल्युशन, हे इम्पॉर्टंट आहे, हे IMP करा आपण. केमिकल इव्होल्युशन, theory of origin of life, सेल्फ असेंबली, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सेल्फ असेंबली.
ओरिजिन ऑफ द अर्थ अँड द प्रिमिटिव्ह ॲटमॉस्फिअर, हे काय विचारत नाही याच्यावर क्वेश्चन, पण हा याच्यावर येतो. फॉर्मेशन ऑफ अमोनिया वॉटर मिथेन, फॉर्मेशन ऑफ सिंपल ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स, न्यूक्लिक ऍसिड्स, डीएनए आरएनए हे तर पाहिलं आपण. फॉर्मेशन ऑफ द दॅट्स द प्रोटोबायोन्स ऑर द प्रोसेल, हे जस्ट रीड करा. स्टार्टिंगचा पार्ट आहे ना हा जास्त विचारत नाही यामध्ये. हा फॉर्मेशन ऑफ फर्स्ट सेल, युरे मिलर एक्सपेरिमेंट, हे IMP आहे. दिस इज IMP, युरे मिलर एक्सपेरिमेंट. फॉर्मेशन ऑफ फर्स्ट सेल, RNA वर्ल्ड हायपोथेसिस, ऍसिटिल कोलाइन एन्झाइम काहीतरी नोट केलं असेल. ऑर्गॅनिक इव्होल्युशन, चार्ल्स डार्विन, हे नाव लक्षात द्या. चार्ल्स डार्विन, इव्होल्युशन, theory of the inheritance of acquired character. डार्विनिझम लक्षात ठेवा आपण. आणि त्यांचे 5 मेन पॉस्टुलेट्स, जनरली हेच विचारतात. दॅट्स 5 मेन पॉस्टुलेट्स, IMP, 5 मेन पॉस्टुलेट्स ऑफ द डार्विनिझम. स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स, जस्ट हे पॉइंट नोट करा. याच्यामध्ये जे लिहिलंय ना ते काय लिहायची गरज नाही. नॅचरल सिलेक्शन, बस एवढंच नोट करा. आणि जे मध्ये इन्फॉर्मेशन दिली ती जस्ट वन टाइम रीड आहे, ते काही वाचायची गरज नाही. पॉइंट मेन्शन करा, प्लीज मेक अ पॉइंट, लिस्ट अ पॉइंट, बस. इथे काहीच लिहायचं ना इव्होल्युशन मध्ये. ड्रॉबॅक्स अँड ऑब्जेक्शन्स, बस हे लक्षात. ड्रॉबॅक्स अँड ऑब्जेक्शन्स. म्युटेशन थेअरी एक विचारतात तुम्हाला. मेन फीचर्स ऑफ म्युटेशन थेअरी, IMP हा एक पार्ट. म्युटेशन थेअरीचे पॉइंट्स. त्यानंतर ऑब्जेक्शन्स ऑफ म्युटेशन थेअरी एक विचारतात. जीन पूल म्हणजे काय, व्हॉट इज माय जीन पूल. जीन फ्रिक्वेन्सी, अशा लहान लहान टर्म्स विचारतात. एक मार्कला फक्त, ओनली 1 मार्क. जेनेटिक व्हेरिएशन, जीन म्युटेशन. डुप्लिकेशन, इन्व्हर्जन, ट्रान्सलोकेशन, क्रॉसिंग ओव्हर, जीन फ्लो, जीन ड्रिफ्ट. एक मार्कला. नॅचरल सिलेक्शन, आयसोलेशन, जिओग्राफिक आयसोलेशन. त्याच्यामध्ये कोणकोणते आयसोलेशन मेकॅनिझम आहे, 2 टाइप्स आहे. एक जिओग्राफिक आयसोलेशन आणि एक रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन आहे. जिओग्राफिक आयसोलेशन आणि रिप्रोडक्टिव्ह आयसोलेशन. आणि टाइप्स ऑफ आयसोलेटिंग मेकॅनिझम्स, दॅट्स अ प्रीमेटिंग, हॅबिटेट आयसोलेशन. जस्ट मेक अ लिस्ट, ओनली लिस्ट बनवायची बस. बाकी आतमध्ये काय लिहिलंय ते इम्पॉर्टंट नाहीये, ते विचारतच नाही. पॉइंट्स विचारतात, ओनली पॉइंट्स. अंडरस्टूड. हायब्रिड स्टरिलिटी, हे पॉइंट्स नोट करा. जेनेटिक ड्रिफ्ट, नॅचरल सिलेक्शन, म्युटेशन्स. डेफिनेशन, ओनली डेफिनेशन. टाइप ऑफ नॅचरल सिलेक्शन, स्टॅबिलायझिंग सिलेक्शन. हार्ड, ओके, दॅट्स अ डायरेक्शनल सिलेक्शन आहे. दिस इज अ सिलेक्शन अगेन्स्ट एन एक्सट्रीम population after selection. Disruptive है, disruptive natural selection. हेडी, ओके. हार्डलीचा प्रिन्सिपल लक्षात ठेवा, एक विचारतात 1 मार्क्ससाठी, ओनली 1 मार्क. आणि हे इक्वेशन लक्षात ठेवा, दॅट्स अ पी स्क्वेअर, दॅट्स अ पी प्लस क्यू स्क्वेअर. हे बायनॉमियल इक्वेशन लक्षात ठेवा. आणि हा टेबल एक विचारतात. जिनोटायपिक फ्रिक्वेन्सी ही ऑलवेज 1 असते.
allele frequency, just like allele frequency, like the allele frequency. एक मार्क साठी विचारता जनरली एक एक लहान लहान क्वेश्चन एक एक मार्कला येतात. या चॅप्टरचे क्वेश्चन तुम्हाला एक एक मार्कला सापडतील. 1 मार्क. लॉंग क्वेश्चन नाही लक्षात आहे या चॅप्टर मधून. इव्हिडन्सेस ऑफ ऑर्गॅनिक इव्होल्युशन एक एक मार्कला क्वेश्चन असेल. ओके, नोन ॲज अ पॅलेंटॉलॉजी हे एक लक्षात आहे. डेफिनेशन IMP, दिस इज IMP. नंतर टाइप्स ऑफ फॉसिल्स मध्ये हे नका करू, काय विचारणार नाही तुम्हाला. सिग्निफिकन्स विचारतील. सिग्निफिकन्स ऑफ द पॅलेंटॉलॉजी हे सिग्निफिकन्स करा प्लीज. सिग्निफिकन्स इम्पॉर्टंट आहे. आणि त्यांचे इव्हिडन्सेस कोणकोणते इव्हिडन्सेस आहे. कनेक्टिंग लिंक, मिसिंग लिंक आहे. हा चॅप्टर जस्ट नॉलेजेबल चॅप्टर आहे. ओनली नॉलेज या चॅप्टर मध्ये, कारण ह्या चॅप्टरचे वेटेज कमी. एव्हियन कॅरेक्टर्स कोणकोणते वेटेज अतिशय कमी लक्षात चॅप्टरला. एनालॉगस ऑर्गन्स आहे. एनालॉगस ऑर्गन कोणकोणते आहेत. एक्झाम्पल्स ऑफ एनालॉगस ऑर्गन IMP करायला. एनालॉगस ऑर्गन कोणकोणते. वेस्टिजियल ऑर्गन्स एक विचारतात. वेस्टिजियल ऑर्गन बस मेक अ लिस्ट, ओनली मेक अ लिस्ट. वेस्टिजियल ऑर्गन. मॉलिक्युलर इव्हिडन्सेस, इंटरस्पेसिफिक हॅबिटेशन हे एक विचारतात. एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. जिओलॉजिकल ओके टाइम स्केल. हे एक लक्षात द्या. कोणते टाइम, पण हे जनरल सीईटीला विचारतंय. पर्टिक्युलर क्वेश्चन सीईटीला येतात, बोर्डला येत नाहीत. हा टेबल सीईटीला इम्पॉर्टंट आहे. हा जो टेबल आहे ना, हे टेबल सीईटीला इम्पॉर्टंट आहे. बोर्डला याच्यावर क्वेश्चन नसतात. ठीक आहे. ह्युमन इव्होल्युशन याच्यावर एक क्वेश्चन येतो 2 मार्क्सचा. ह्युमन इव्होल्युशन हा टेबल लक्षात ठेवा. टेबल इम्पॉर्टंट आहे. क्लासिफिकेशन ऑफ मॅमल्स टेबल्स आणि ह्युमन इव्होल्युशनचे कोणकोणते दॅट्स स्टेप्स. पहा, दिस इज अ मंकी. मंकी पासून आपण ह्युमन बिंग झालोय, बरोबर का. ह्युमन इव्होल्युशन फ्रॉम मंकीज टू ह्युमन. दिस इज ऍक्च्युअली दॅट्स अ ग्रॅज्युअल चेंज ना. ओके, ग्रॅज्युअल चेंज. हा एक ग्रॅज्युअल चेंज आहे. ओव्हर अँड ओव्हर इयर्स आहे. मिलियन्स अँड बिलियन्स इयर्स आहे. आणि आवर जर्नी ऑफ इव्होल्युशन स्टील कंटिन्यू. आवर जर्नी ऑफ इव्होल्युशन स्टील कंटिन्यू. The above table clearly shows there is a gradual increase in that's the cranial that's capacity, shape of the skull and the dentation of the ancestor humans till date. Understood? This is very important. And then human beings is said to be the most evolved, intelligent living being. It are the not self-sufficient. Think of the various aspects for which depends on other living beings for our survival. ठीक आहे. नंतर काही ऍक्टिव्हिटी टेबल आहे. अंडरस्टूड. दे नाउ स्टार्ट द क्वेश्चन्स. व्हॉट आर द क्वेश्चन्स आस्क्ड ऑन द that's the important question sections. Evolutions. What are the abiogenesis? Abiogenesis म्हणजे काय. 1 मार्कला क्वेश्चन आहे. 1 मार्क. abiogenesis. Which theory explain the continuity of life but not the origin of life? Continuity of life
but not the origin of life. Which theory? Name the theory. Hot dilute soup did not show any graduation. Hot dilute soup did not show any graduation. Why? What are the, that's a protobiot, okay, bionotes. That's proportion of methane, ammonia and hydrogen in urea experiment. Urea experiment मध्ये काय, urea and the Miller experiment, what are the proportion? यांचं proportion काय, methane, ammonia and hydrogen. What is the major evidence in support of RNA word hypothesis? RNA word hypothesis major evidence है. Define the natural selection. This definition. Define mutation. Definition important है. Natural selection ची definition, mutation ची definition, speciation ची definition. Epoch represent the age of mammals. Definition Mendelian population. Definition gene pool definition. एक मार्कला definition है. Name the ancestor human known as a man with the ape brain. Name the ancestor of human nickname as a handyman. Whose fossils were discovered at the site of the Shivalik Hills, India. Whose fossils? एक मार्क्स साठी. Writer known on the that's Arcivate. Label the urea experiment. Label diagram. Mention 4 points support RNA word. Support, okay, Darwinism. Darwin theory, mutation theory है, genetic drift. Important है genetic drift. IMP करायला genetic drift. Directional nature of the label diagram विचारले तुम्हाला 2 मार्क्स साठी. 2 types of fossils mention 2 types of significance. म्हणजे paleontology मध्ये लक्षात द्या. Differentiate between analogous and the homologous organ. Molecular evidence in support of organic evolution. नंतर allopathic है आणि नंतर sympathetic है. Sympathetic and then allopathic. Differentiate है. This is the difference between them. Mention 2 development in human which help them move around safe on land. These are the 2 development है. 2 development 2 मार्कला. Distinguish new word and the old word monkeys based on their tail along with their example. Tail. Hybrid sterility म्हणजे काय? Better utilization hands for holding object effectively and better motor neurons. Describe modern man. Modern man काय? What are the modern man. त्याचे characteristic, त्याचे features. Distinguish between Australopithecus and the Netherlandian man. ठीक आहे, हे नोट करा आपण. Distinguish करा. Distinguish between the Homo erectus and the Netherland man. त्यांची characteristic. Explain the various postulates of Darwinism. त्यांचे postulates आहे डार्विनियमचे. Hardy principle आहे, suitable example आहे. Kinetic link between the reptiles and aves. नंतर आहे rudimentary organ विचारले तुम्हाला. rudimentary organ important आहे. Vestigial एक important है, लक्ष्य द्या. नंतर pre-mating isolating mechanism. 3 types of the that's a post-mating isolating mechanism and geographical isolation. Next 3 main concept of modern synthetic theory. Modern synthetic theory चे 3 main concepts. Chromosomal aberrations म्हणजे काय? 2 types of aberration found in population. कोणत्या 2 टाइपचे aberration सापडतात? नंतर टेबल दिला ह्यूमन ancestors. नंतर कल्चर अँड सोशल डेव्हलपमेंट. त्यांचे स्पेशल फीचर्स आहे. होमो इरेक्टस आहे, बरीड देअर डेड, मेड टूल्स फ्रॉम द स्टोन्स. तो व्हॉट आर द अँसेस्टर. त्यांचे अँसेस्टरची नावं लिहा प्लीज आपण. अंडरस्टूड इवन. राईट अ नोन ऑन होमो हॅबिलिस. नोट आहे 2 मार्क्स साठी. दिस इज 2 मार्क्स. होमो हॅबिलिस. एक्सप्लेन 2 टाइप्स ऑफ नॅचरल सिलेक्शन. 2 टाइपचे नॅचरल सिलेक्शन सांगा. 4 मार्क्सचा क्वेश्चन. दिस आर द क्वेश्चन फॉर 4 मार्क. नंतर आहे पॅलेंटॉलॉजिकल एव्हिडन्सेस इन सपोर्ट ऑफ ऑर्गॅनिक इव्होल्युशन. होमोलॉगी, एनालॉगी, ऑर्गन सपोर्ट इन इव्होल्युशन. जेनेटिक व्हेरिएशन, 3 फॅक्टर्स रिस्पॉन्सिबल फॉर जेनेटिक व्हेरिएशन. कन्सेप्ट ऑफ नॅचरल सिलेक्शन विथ द हेल्प ऑफ इंडस्ट्रियल मेलॅनिझम. नॅचरल सिलेक्शन इंपॉर्टंट आहे. अंडरस्टूड. Then these are the questions from the evolution. Next is a water plant relation. तो water plant relation मध्ये हा 5 to 7 मार्क्सचा चॅप्टर आहे. That's a plant water relation.
plant water relation. देन यामध्ये इम्पॉर्टंट काय असणार आहे, वॉटर ऍब्सॉर्बिंग ऑर्गन कोणकोणते असणार आहे, तर नंबर 1 ॲज अ रूट. ओके, इट इज नो ॲज दॅट्स वेलामेन. वेलामेन पण म्हणतात त्यांना. प्रॉपर्टीज ऑफ वॉटर, ठीक आहे, एक विचारतात तुम्हाला रूट हियर्स मध्ये. these are the root here properties of water. Structure of the root here, एक IMP आहे. Structure of root here. High specific heat. Water has a high specific heat, high heat of evaporation, high heat of fusion. Due to it is known as a thermal buffer. So that's why it is known as a thermal buffer. तर हे वॉटरच्या प्रॉपर्टीज आहे. तर प्लीज हे लक्षात ठेवा. वॉटरच्या प्रॉपर्टीज कोणकोणत्या आहेत? थर्मल बफर. स्ट्रक्चर ऑफ रूट हियर, हे प्रॅक्टिकलला पण केलं असणार तुम्ही. दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट. हा, नंतर इम्बिशन लक्षात ठेवा. इम्बिशन म्हणजे काय? व्हॉट आर माय द इम्बिशन? 1 मार्क्ससाठी स्वेलिंग अप, हायड्रोफिलिक कोलाइड ड्यू टू द ऍब्सॉर्प्शन ऑफ वॉटर ॲज इम्बिबिशन. इम्बिबिशन म्हणजे काय लक्षात द्या? हायड्रोफिलिक कोलाइड ड्यू टू ऍब्सॉर्प्शन ऑफ वॉटर. स्वेलिंग होणार आहे, स्वेलिंग. वॉटर अवेलेबल टू रूट फॉर ऍब्सॉर्प्शन. रायझोस्पोर लक्षात ठेवा. ग्रॅव्हिटेशनल वॉटर आहे, हायग्रोस्कोपिक वॉटर. डिफ्युजन, डिफ्युजन म्हणजे काय? व्हॉट आर द डिफ्युजन? डिफ्युजन मीन्स टू डिस्पर्स. Diffusion can be defined as movement of ions and molecules from the region of their higher concentration to their low concentration. लक्षात द्या, हाय टू लो कॉन्सन्ट्रेशन डिफ्युजन आहे आणि ऑस्मोसिस याच्या ऑपोजिट आहे. ऑस्मोसिस आणि डिफ्युजन मध्ये हाच फरक आहे की डिफ्युजन हे हाय कॉन्सन्ट्रेशन टू लो कॉन्सन्ट्रेशन आहे आणि ऑस्मोसिस हे लो कॉन्सन्ट्रेशन टू हाय कॉन्सन्ट्रेशन आहे. तर प्लीज डिफ्युजन आणि ऑस्मोसिस मध्ये हा फरक लक्षात ठेवा आपण. अंडरस्टूड इवन? डिफ्युजन आणि ऑस्मोसिस. ऍब्सॉर्प्शन साठी इम्पॉर्टंट फिनॉमिना आहे इनिबिशन. इनिबिशन म्हणजे स्वेलिंग, डिफ्युजन आणि ऑस्मोसिस. त्याला डिफ्युजन प्रेशर असं पण म्हणतात. डी डॉट पी डॉट म्हणजे डिफ्युजन प्रेशर. आणि डिफ्युजन प्रेशर ऑफ प्युअर वॉटर इज ऑलवेज लोअर दॅन द डिफ्युजन प्रेशर ऑफ सॉल्व्हंट इन द सोल्युशन. Difference in the diffusion pressure pure solvent and solvent in the diffusion pressure DPD सक्शन प्रेशर म्हणतात. हे विचारतात तुम्हाला. दिस इज IMP. तर याला IMP करा. हे सायंटिस्टचं नाव एक लक्षात ठेवा, मेयर इज द नेम ऑफ सायंटिस्ट. ही डिस्कवर्ड दॅट वन ऑस्मोटिक. दॅट्स ऑस्मोसिस प्रेशर. डिफ्युजन प्रेशर, वॉटर पोटेन्शियल आहे DPD. सेम ॲज इट इज ऑस्मोसिस पण पाहणार आहे आपण यामध्ये. ऑस्मोसिस एक इम्पॉर्टंट आहे. डिफ्युजन ऑफ वॉटर अक्रॉस द प्लाझ्मा मेम्ब्रेन. जस्ट 1 मार्क साठी विचारता फक्त हे, 1 मार्क साठी. ऑस्मोसिस, ऑस्मोसिसची डेफिनेशन माहिती ना, केमिस्ट्रीमध्ये पण तुम्हाला विचारली गेली ऑस्मोसिसची डेफिनेशन. सेम डेफिनेशन नोट करायची. द मायग्रेशन ऑफ सॉल्वंट मॉलिक्युल्स. अंडरस्टूड? तर ही एक डेफिनेशन IMP लक्षात द्या. ऑस्मोसिस, ऑस्मोसिसची डेफिनेशन सेमी परमेबल मेम्ब्रेन आहे. otherwise solution inside the cell, more concentrated solution than outside the water. ठीक आहे, सर्व विचारतात तुम्हाला. पण very important from the weaker solution into the stronger, that is the low concentration to high concentration solution through a semi permeable membrane. Very important, semi permeable membrane. Osmosis. Understood? हायपोटोनिक, हायपरटोनिक, आयसोटोनिक हे तुम्हाला केमिस्ट्री मध्ये पण आहे. सेम ॲज इट इज आहे, काहीच बदल नाही. जिथे तुम्हाला ते पण नोट करायचं आहे. फक्त हे नवीन आहे. 2 टाइप्स आहे, एक्झो ऑस्मोसिस, एंडो ऑस्मोसिस. हे थोडं नवीन आहे. IMP करा आहे. एक्झो ऑस्मोसिस आणि एंडो ऑस्मोसिस. आणि हा जो TP इज इक्वल टू WP असेल, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. यासाठी DPD इज इक्वल टू 0 असेल. टर्जियर प्रेशर, फुल्ली टर्जियर सेटसाठी. ऑस्मोटिक प्रेशर OP,
ओ डॉट पी डॉट म्हणजे ऑस्मोटिक प्रेशर, त्याची डेफिनेशन. आणि नंतर दॅट्स अ फ्लॉसिड सेल, तर ज्या फ्लॉसिड सेल आहे त्यांच्यामध्ये टीपीडी 0 असेल आणि इन द टर्जियस सेलमध्ये डीपीडी 0 असेल. तर दिस इज द फॉर्म्युला. अंडरस्टूड. तर हे एक लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. ऑस्मोटिक प्रेशर, इम्पॉर्टन्स ऑफ द टीपी अँड ओपी, ऑस्मोसिस, इम्पॉर्टन्स ऑफ ऑस्मोसिस, नंतर दॅट्स अ फेलिसिटेड डिफ्युजन. हां, वॉटर पोटेन्शियल एक विचारतात. वॉटर पोटेन्शियल साय, वॉटर पोटेन्शियल IMP करायला. दिस इज IMP वॉटर पोलो, दॅट्स अ पोटेन्शियल. त्यासाठी सिम्बॉल आहे साय, साय व्हॅल्यू म्हणतात. इट इज द निगेटिव्ह व्हॅल्यू, ही व्हॅल्यू निगेटिव्ह होते. दिस इज निगेटिव्ह व्हॅल्यू, डिक्रीज असते ना, ऍडिशन ऑफ एनी सोल्यूट डिक्रीज इट्स साय व्हॅल्यू. वॉटर पोटेन्शियल इज ऑलवेज 0, वॉटर पोटेन्शियल 0 आहे, पण सोल्यूट ऍड केल्यानंतर निगेटिव्ह होते व्हॅल्यू, लक्ष द्या. 1 मार्क्ससाठी विचारतात हे. वॉटर ऑलवेज फ्लो फ्रॉम द लेस निगेटिव्ह पोटेन्शियल टू द मोर निगेटिव्ह पोटेन्शियल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. Difference between the water potential of the adjacent set decide the movement of water. आणि ते पुढे दॅट्स अ प्लाझ्मोडर्मेटा सेल मध्ये, प्लाझ्मोडर्मेटा अक्रॉस द सेल. फॅक्टर्स अफेक्टिंग द ऍब्सॉर्प्शन, व्हॉट आर द फॅक्टर्स अफेक्टिंग, 2 मार्क्स साठी विचारतात. ही टेम्परेचर रेंज पाहिजे 20 to 30 डिग्री सेंटीग्रेड. प्लाझ्मोलायसिस, प्लाझ्मोलायसिस म्हणजे एक्झो ऑस्मोसिस आहे. एक्झो ऑस्मोसिस म्हणजे प्लाझ्मोलायसिस. हायपरटोनिक सोल्युशन मध्ये प्लेस केल्यानंतर प्लाझ्मोलायसिस होणार आहे. प्रोटोप्लास्ट ऑफ द सेल श्रिंक्स अँड दॅट्स रिसीड फ्रॉम द सेल वॉल, रिसीड होणार आहे तो. द सेल बिकम अ फ्लॉसिड, सेल फ्लॉसिड होता प्लाझ्मोलायसिस मध्ये. दॅट्स टीपी इज ऑलवेज 0 आणि दॅट्स प्लाझ्मोलायसिस साठी टीपी इज इक्वल टू ओपी आहे. हेन्स डीपीडी इज ऑलवेज 0, डीपीडी 0 असेल त्याचा. तर प्लीज हे टीपी ओपी डीपीडी लक्षात ठेवा प्लीज, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. इनिबिशन, डिफ्युजन अँड ऑस्मोसिस. 1 मार्क्ससाठी याचा पाथवे काय असणार, व्हॉट आर देअर पाथवेज. नंतर हे पॅसिव्ह ऍब्सॉर्प्शन, IMP हे पॅसिव्ह ऍब्सॉर्प्शन विचारतात. एक पॅसिव्ह ऍब्सॉर्प्शन, नॉन ऑस्मोसिक ऍब्सॉर्प्शन, हे पण विचारतात 1 मार्क्ससाठी. ट्रान्सलोकेशन वॉटर आणि ऍक्टिव्ह ऍब्सॉर्प्शन, दोन आहे ना, ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह ऍब्सॉर्प्शन. रूट प्रेशर थेरी, व्हायटल थेरी, रूट प्रेशरची थेरी. नंतर कॅपिलरी ऍक्शन, हे फिजिक्स मध्ये पण आहे तुम्हाला. कॅपिलरी ऍक्शन, कॅपिलरी ऍक्शन लक्ष द्या, हे फिजिक्स मध्ये पण आहे तुम्हाला. अंडरस्टूड एव्हरीवन. Surface tension, capillary is because of surface tension and forces of cohesion between the like molecules and adhesion between the unlike molecules. Xylem, xylem is very important. Xylem vessel tracheids with the lumen is comparable with the straw. Xylem पाहिजे लक्ष द्या. Xylem vessel tracheid, xylem vessel tracheid with its lumen okay, that's comparable with the straw. Capillary action, कॅपिलरी ऍक्शन झायलेम मध्ये. ऑब्जेक्शन, लिमिटेशन ऑफ द कॅपिलरी थेरी. नंतर कोइजन टेन्शन थेरी, नोन एज अ ट्रान्सक्रिप्शन ओके पुल थेरी, ही इम्पॉर्टंट आहे. ट्रान्सक्रिप्शनल पुल थेरी, तर ही IMP करा आपण. ट्रान्सक्रिप्शनल दॅट्स अ ट्रान्सपिरेशन ओके, दॅट्स पुल थेरी, व्हेरी इम्पॉर्टंट. तर हे विचारतील तुम्हाला, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि ओके दॅट्स दिस थेरी बेस्ड ऑन द 2 प्रिन्सिपल. ही सायंटिस्टची नाव आहे ना, ही CET ला करा. ही जी सायंटिस्टची नावं दिलेली आहे ही CET साठी इम्पॉर्टंट आहे. ही वेगवेगळी सायंटिस्ट, जॉली अँड द डिक्झॉन. कोइजन ओके, ओके दॅट्स अ कोइजिव्ह फोर्स, ऍडिजिव्ह फोर्स, दॅट्स अ ट्रान्सक्रिप्शनल पुल. That's a translocation, that's a path of the translocation, food to be translocated to the higher distance in higher plant.
हां, ट्रान्सपोर्ट ऑफ फूड. ह्या सेल लक्षात ठेवा, वेगवेगळ्या सेल. शुगर केनचं एक्झाम्पल दिलंय तुम्हाला. ओके, मेकॅनिझम ऑफ द शुगर ट्रान्सपोर्ट थ्रू द फ्लोएम. Okay, that's a transpiration. Plant absorb water constantly and continually. 90% of water becomes surplus, which is then lost due to atmosphere. एक मार्कला विचारते ना हे. नंतर हे एक लक्षात ठेवा आपण. That's the cuticle, stomata and the lenticles. The actual water loss during the transpiration. 3 main sites आहे. ह्या 3 main sites आहे. Cuticle, stomata आणि lenticles. Cuticle, stomata, lenticle, where the water loss takes place from plant. नंतर क्युटिक्युलर तेच दिलंय, क्युटिकल, लेंटिक्युलर आणि स्टोमॅटल. स्टोमाटा, स्ट्रक्चर ऑफ स्टोमाटा IMP. तर दिस इज व्हेरी IMP स्ट्रक्चर. IMP करा या स्ट्रक्चरला. हे विचारतील तुम्हाला डायग्रामला. तुम्हाला डायग्राम पाहिजे असेल एक मार्क. स्ट्रक्चर ऑफ गार्ड सेल हे तुम्हाला प्रॅक्टिकलला पण असणार आय थिंक. थिनर, न्यूक्लियस, स्टोमाटा, गार्ड सेल, गेट इट वन. इपिडर्मियस सेल, सबसिडरी, इनर थिक वॉल, न्यूक्लियस, स्टोमा, गार्ड. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि स्ट्रक्चर ऑफ लेंटिकल्स, लेंटिकल्सचे स्ट्रक्चर. ओपन अँड क्लोज स्टोमाटा हे नाही करा, पण स्ट्रक्चर ऑफ गार्ड सेल करा आपण. स्ट्रक्चर ऑफ गार्ड सेल इम्पॉर्टंट आहे. आणि क्लोज आणि ओपन केस कशा असणार आहे, क्लोज अँड ओपन केस. डायग्राम इम्पॉर्टंट आहे गार्ड सेलचा. अंडरस्टूड इवन. नंतर इपिस्टोमॅटिक असेल, हायपोस्टोमॅटिक अँड द एम्पिसोमॅटिक यांची नावं लक्षात ठेवा. आणि कोणामध्ये येते, एक्झाम्पल इपिस्टोमॅटिक लटसमध्ये. नंतर हायपोस्टोमॅटिक, नंतर दॅट्स झिरोफाइट्समध्ये. झिरोफाइट्समध्ये म्हणजे कोण, नेरियम. झिरोफायटिक नेरियम. हायपोस्टोमॅटिक आहे, लोअर इपिडर्मिसला असतात त्या. अप्परला असेल तर ते कोण, लोटसला आहे. आणि दॅट्स एम्पिस्टोमॅटिक. एम्पिसोमॅटिक म्हणजे बोथ साइड्स असेल. त्यामध्ये ग्रास इज अ एक्झाम्पल. मिझोफाइट्स म्हणतात त्यांना. अंडरस्टूड. तर ह्या वेगवेगळ्या स्टोमाटा ह्या कोणत्या साईडला आहे, अप्पर इपिडर्मिसला आहे का लोअर इपिडर्मिस आहे का दोन्ही साईडला आहे, आणि त्यांचे एक्झाम्पल्स. अंडरस्टूड. आणि स्टोमाटल ट्रान्सक्रिप्शन ऑक्युर्स ओनली ड्युरिंग द डे टाइम, एक्सेप्शन डेझर प्लांट. हे ओके, जे डेझर प्लांट आहे, डेझर प्लांट मध्ये एक्सेप्शन आहे, पण स्टोमॅटल ट्रान्सक्रिप्शन हे फक्त डे टाइमला होतात, नाईट टाइमला नाही. लक्ष द्या, ओनली डे टाइमला स्टोमॅटल ट्रान्सक्रिप्शन होणार आहे. अंडरस्टूड. पण एक्सेप्शन आहे डेझर प्लांट. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर युअर MCQs. तर 1 मार्कला विचारतात हे. गार्ड सेल तर सांगितलं मी तुम्हाला. गार्ड सेलची इम्पॉर्टंट डायग्राम आहे, टाइप्स ऑफ गार्ड सेल. अंडरस्टूड. त्याच्यानंतर दॅट्स नोन ॲज अ सायप्रस. किडनी सेप आहे, डंबेल सेप आहे, ठीक आहे. नंतर स्टोमा. स्टोमा एक विचारतात तुम्हाला. स्टोमा म्हणजे काय, व्हॉट इन बाय द स्टोमा. इपिथेलियल पोर आहे, फॉर्म ड्यू टू स्पेसिफिक अरेंजमेंट. ॲक्सेसरी सेल कोणतं आहे, ॲक्सेसरी सेल. तर ॲक्सेसरी सेल मध्ये स्पेशलाइज इपिडर्मल सेल सराउंडेड द गार्ड सेल, द नंबर व्हेरिएबल अँड रिझर्वायर ऑफ K+. दीज आर द रिझर्वायर ऑफ K+. पोटॅशियम आयनचे रिझर्वायर आहे ॲक्सेसरी सेल, known as a subsidiary cell. This is very important. K+ ion. K+ ion. आणि स्टोमा मधून वॉटर, जो एक्सेस वॉटर लॉस्ट होणार आहे तो व्हेपरच्या फॉर्म मध्ये जाणार आहे. कोणत्या, व्हेपर मध्ये, लिक्विड मध्ये नाही, व्हेपर्स मध्ये, गॅसेस स्टेटला. ओपनिंग अँड क्लोजिंग स्टोमा. अंडरस्टूड. At night, uptake of the K+ and Cl- is that's prevented by abscisic acid. कोणता ऍसिड आहे, abscisic acid आहे. Changing the permeability of the guard cell. This is very too important. Due to the guard cell becomes hypotonic. तो guard cell क्या होता, hypotonic होता and becomes a flaccid. This is very important. At night time. This is okay. What happen at the night time? At night, uptake of K+ and Cl- ion is prevented by abscisic acid. हे ऍसिड लक्षात ठेवा, ऍब्सिसिक ऍसिड. चेंजिंग द परमिटिव्हिटी ऑफ द गार्ड सेल. ड्यू टू दिस गार्ड सेल बिकम हायपोटोनिक अँड बिकम अ फ्लॉसिड. अंडरस्टूड. वरचा जो पार्ट आहे अकॉर्डिंग टू प्रोटॉन ट्रान्सपोर्ट थेरी. दिस इज द प्रोटॉन ट्रान्सपोर्ट थेरी, मॅलिट अँड द प्रोटॉन. आणि अपटेक ऑफ K+ ion इज ऑलवेज अकम्प्लिड बाय Cl- ion.
एका पोटॅशियम बरोबर एक Cl मायनस पाहिजे, अंडरस्टूड, KCl तयार करण्यासाठी. And therefore the malic acid dissociate to form malate and proton. So this is the proton theory actually. This is the proton theory. During daytime, starch convert into malic acid. During daytime, starch convert into the malic acid, and malic acid dissociate to form malate and proton. Significance of the transpiration. तर हे त्याचे IMP, हे IMP पॉइंट आहे 2 मार्क्स साठी, फॉर 2 मार्क्स. डिसएडव्हांटेज एक विचारता, एक्सेसिव्ह ट्रान्सक्रिप्शन लीड टू द विटलिंग अँड इंजुरी ऑफ द प्लांट, इट मे लीड्स टू द डेथ ऑफ द प्लांट. आणि हे फॉस्फोरायलेशन, हे एक इम्पॉर्टंट आहे, हे करा आपण. व्हॉट हॅपन इन डे टाइम, व्हॉट हॅपन इन नाईट टाइम. डे टाइम मध्ये स्टार्चचं शुगर होणार आहे आणि शुगर टू स्टार्च नाईट टाइम मध्ये होणार आहे, अंडरस्टूड दॅट. ओके, दिस इज नॉट दॅट्स अ फॉस्फोरेज एन्झाइम आहे. आणि ही जी ट्रान्सक्रिप्शनची थेअरी आहे, दॅट्स अ कर्टिस रिगार्डेड द ट्रान्सक्रिप्शन नेसेसरी इव्हिल. हे सायंटिस्टची नावं तुम्हाला जनरली सीईटी मध्ये विचारतात, इथे नाही विचारत बोर्डसाठी, पण सीईटी साठी मेक अ लिस्ट. त्यामुळे आपल्यापैकी काही स्टुडंट त्याची लिस्ट बनवून ठेवली असेल, आणि दिस इज व्हेरी युजफुल टू फॉर दॅट सीईटी एक्झामिनेशन. सीईटीला तुम्हाला शुअर क्वेश्चन येतात तिथे. दॅट्स अ प्लांट वॉटर रिलेशनशिप. नाउ स्टार्ट द क्वेश्चन्स. तर याचे क्वेश्चन्स कसे येतात एक्झाम मध्ये, व्हॉट आर द क्वेश्चन्स. व्हॉट इज अ वॉटर एक्झिलियर इन लाईफ. elixir of life. What are the different types of water. कोणकोणते वॉटरचे टाइप्स आहे. एक मग जनरली 2 मार्क्स साठी हा क्वेश्चन आहे, अंडरस्टूड. देन हे क्वेश्चन आहे पहा, व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स मध्ये. व्हाय वॉटर ऍक्ट्स ॲज अ थर्मल बफर. तर वॉटर हे थर्मल बफर काय, व्हाय, त्याचे 3 पॉइंट्स लिहायचेत. 3 पॉइंट लक्षात द्या, 3 पॉइंट्स लिहायचेत. रूट हिअरची डेफिनेशन. व्हॉट इज मीन बाय ग्रॅव्हिटेशनल वॉटर. ग्रॅव्हिटेशनल वॉटर म्हणजे काय, हायग्रोस्कोपिक वॉटर म्हणजे काय, हे वॉटरचे टाइप्स आहे, पण त्यांची डेफिनेशन लिहायची. कंबाईन वॉटर, कॅपिलरी वॉटर. व्हॉट इज कंपोजिशन ऑफ आउटर लेअर ऑफ रूट हिअर. आउटर लेअर ऑफ द रूट हिअर, त्याचं कंपोजिशन नोट करायचं आहे. व्हॉट इज द कंपोजिशन ऑफ इनर लेअर ऑफ द दॅट्स रूट हिअर. रूट हिअरचं इनर कंपोजिशन, इनर लेअर कोण आहे, आउटर लेअर कोण आहे रूट हिअर मध्ये, एक मार्कला. व्हॉट टाइप्स ऑफ सेल रूट हिअर्स इज ओरिजिनेटेड. कोणत्या सेल पासून रूट हिअर तयार होतं. विच टाइप ऑफ टिश्यू प्रेझेंट इन इपिफायटिक रूट्स. जे इपिफायटिक रूट्स असतात त्याच्यामध्ये कोणत्या टाइपचे टिश्यू असतात. डिफाईन. हा क्वेश्चन बायोलॉजीचा क्वेश्चन म्हणजे प्रॅक्टिकलचा क्वेश्चन आहे. बायोलॉजीच्या प्रॅक्टिकल मध्ये तुम्ही केलं असणार की व्हॉट टाइप ऑफ टिश्यू प्रेझेंट इन द इपिफायटिक रूट्स. डिफाईन द इनिबिशन. इनिबिशन म्हणजे काय, स्वेलिंग होतं ना, टर्जिल होणार नाही. डीपीडी म्हणजे काय, व्हॉट इज द डीपीडी. सिम्बॉल यूज टू डिनोट द वॉटर पोटेन्शियल. वॉटर पोटेन्शियल साठी सिम्बॉल काय, साय, माहिती ना. हे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा. देन व्हॉट डू यू अंडरस्टँड बाय द टर्म लॅटरल दॅट्स इंडक्शन ऑफ द फूड. नंतर विच ऑर्गन इज मेनली इन द दॅट्स अ गटेशन. गटेशन साठी इम्पॉर्टंट ऑर्गन कोणता आहे, मेन द ऑर्गन. नंतर हे तर सांगितलं मी तुम्हाला, elixir ऑफ लाईफ ए डिफरंट टाइप ऑफ वॉटर ए लेबल्ड स्ट्रक्चर ऑफ रूट हिअर. मी सांगितलं दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम. तर ही IMP डायग्राम आहे, स्ट्रक्चर ऑफ रूट हिअर. एक्सप्लेन द स्ट्रक्चर ऑफ रूट हिअर. एक्सप्लेन करायचं, दिस इज अ डायग्राम, दिस इज एक्सप्लेन. 2 मार्क्स साठी. विच वॉटर फॉर्म्स अवेलेबल टू रूट फॉर ऍब्सॉर्प्शन. कोणत्या फॉर्म मधलं वॉटर हे अवेलेबल आहे रूट फॉर ऍब्सॉर्प्शन साठी. डिफरंट प्रॉपर्टीज ऑफ वॉटर. वॉटरच्या डिफरंट प्रॉपर्टीज. नंतर दॅट्स इम्बिएट अँड दॅट्स इम्फिबनंट. हे एक्सप्लेन करा. जस्ट डिफाईन इम्पॉर्टन्स ऑफ डिफ्युजन टू प्लांट. डिफ्युजनचं इम्पॉर्टन्स काय, डिफरन्स बिटवीन एक्झो ऑस्मोसिस, एंडो ऑस्मोसिस. एक्झो म्हणजे काय, एंडो म्हणजे काय, हे इम्पॉर्टंट आहे. दिस इज IMP क्वेश्चन. हा विचारते तुम्हाला. व्हेरियस फॅक्टर सेपरेटिंग वॉटर ऍब्सॉर्प्शन. 2 मार्क्स साठी. रूट प्रेशर थेरी. रूट प्रेशर थेरीचे ऑब्जेक्शन्स विचारले तुम्हाला 2 मार्क्स साठी. 2 मार्क्स साठी 2च पॉईंट नोट करा. स्ट्रक्चर लेबल डायग्राम ऑफ स्टोमाटा. स्टोमाटाची डायग्राम आहे IMP. हे स्टोमाटा डायग्राम प्रॅक्टिकल मध्ये पण ड्रॉ केले तुम्ही, तीच डायग्राम ड्रॉ करायची. मोस्ट ऑफ पार्ट लक्षात द्या, बायोलॉजी मध्ये मोस्ट ऑफ पार्ट हा बायोलॉजिकल ओरिएंटेड आहे, डायग्राम ओरिएंटेड आहे. आणि बऱ्याचशा डायग्राम या तुमच्या प्रॅक्टिकल थेअरी मधल्या पण येतात. प्रॅक्टिकल ज्या डायग्राम तुम्ही ड्रॉ केल्यात त्या बराचसा पार्ट आहे. ओके, दॅट्स अ ट्रान्सपिरेशन. ऍडव्हांटेज ऑफ द ट्रान्सपिरेशन. 2 मार्क्स साठी. नीट लेबल डायग्राम रूट टिप्स शोईंग द रूट हिअर झोन. रूट हिअर झोन दाखवा. डायग्राम आहे, इम्पॉर्टंट डायग्राम आहे. रूट हिअरची डायग्राम आहे.
Note on that's a morphological structure of root. Root can act as a water absorbing organ. How विचारले त्यांनी 2 मार्क्स साठी. Why capillary theory was discarded? Capillary theory का डिस्कार्ड केले गेले? ऑब्जेक्शन नोट करायचे. ऑब्जेक्शन्स. Concept of water pollution, definition and त्यांचे points. Various of the transpiration. Types note करायचे. Only types. Okay, that's describe the path of water across the root with the help of the label diagram. Diagram note करायचे. Differentiate between the passive and active absorption. IMP part आहे हा. Passive and active absorption. याच्यावर क्वेश्चन विचारतील तुम्हाला. Passive and active absorption. Differentiate. Explain the structure of the root here with the help of the neat label diagram. Just diagram note करायचे. Root here and then neat label diagram. Then explain the transpiration pool theory for the ascent of sap. Ascent of sap मध्ये explain the transfer of through the phloem. Suitable example. Then explain the mechanism of the opening and closing of stomata. Here IMP mechanism. So this is the IMP, opening and closing of stomata. Explain the mechanism of opening and closing of stomata. So this is very important. Get it even? Understood? याच्यात काय डाउट तुम्हाला? No. तर हा एक चॅप्टर आहे. तर दिस इज that's a plant water relation. आणि हा 5 to 7 मार्क्सचा वेटेज आहे लक्षात. 5 to 7 मार्क्सचा वेटेज आहे. 5 to 7 मार्क्सचा वेटेज आहे. That's a plant water relation. This is so simple and easy chapter. One time read it. Then next chapter is a plant growth and mineral nutrition. हे प्लांट ग्रोथ अँड मिनरल न्यूट्रिशन आहे. एक लक्ष द्या, टोटल 4 चॅप्टर ना, 4 पैकी 2 चॅप्टर हे बॉटनी मधले आणि हे जे 2 चॅप्टर आहे दॅट्स हे झूलॉजी मध्ये. अंडरस्टूड? हे 2 चॅप्टर आहेत ना फिजिओलॉजी मध्ये. फिजिओलॉजी मधले हे 2 चॅप्टर आहे 6 and 7 हे बॉटनी मधले आणि 8 आणि 9 मधले झूलॉजी मध्ये येतात. रेस्पिरेशन, सर्क्युलेशन अँड कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन मध्ये. गेट इट? पर्टिक्युलर म्हणून त्यांना वेटेज पण थोडं हायर ठेवलंय, पण ठीक आहे, मोस्टली ते चॅप्टर कव्हर अप होतात त्यामध्ये. Now start the next. That's a plant growth and the mineral nutrition. That's the phases of growth. Very important. That's the phases of the growth. Phases of growth. कोणकोणत्या ग्रोथ आहेत? Phases of cell division formation. Meristematic म्हणजे काय? That's some specific region known as meristematic, which are regions where the new cell are constantly and continuously produced. This is known as a meristematic cell. Meristematic cell म्हणजे कोणत्या? की अशा सेल की ज्या कॉन्स्टंटली ग्रो होतात. बरोबर का? मेरिस्टेमॅटिक सेल्स आर द 3 टाइप्स. मेरिस्टेमॅटिक सेल 3 टाइपचे आहे. एक त्यांच्यामध्ये अपायकल आहे, इंटरकॅलरी आहे आणि लॅटरल आहे. These are the apical, intercalary and lateral. These are the 3 types based on location. मेरिस्टेमॅटिक सेल आहे लक्षात. मेरिस्टेमॅटिक सेल म्हणजे अशा सेल की त्या स्पेसिफिक सेल आहे विच आर द रिजन वेअर द न्यू सेल्स आर कॉन्स्टंटली अँड कंटिन्युअसली प्रोड्यूस. ज्या नवीन सेल जिथे तयार होतात त्या मेरिस्टेमॅटिक सेल आहे. आणि इट हॅज अ 3 टाइप्स, अपायकल, इंटरकॅलरी अँड लॅटरल. गेट इट? अंडरस्टूड? हा क्वेश्चन तुम्हाला विचारते ना, हा एकदम बेसिक क्वेश्चन आहे, पण हा तुम्हाला एक्झाम मध्ये 1 मार्क 2 मार्क्ससाठी येऊ शकेल. फेजेस. तर फेजेस ऑफ द सेल डिव्हिजन मध्ये काय असणार आहे? तर मेरिस्टेमॅटिक सेल्स आहे त्या 3 वॉल्स आहे, नॉन दॅट्स व्हॅस्क्युलेटेड आहे, हॅव्हिंग प्रॉमिनंट न्यूक्लियस आहे, लॅग फेज मध्ये ऑकर इन द स्लोअर फेज. नंतर फेजेस ऑफ द सेल एनलार्जमेंट, इलॉंगेशन, की ज्यावेळेस सेल अनलार्ज होणार आहे, बिकम्स व्हॅस्क्युलेटेड, ऑस्मोटिकली ऍक्टिव्ह, टर्जिड. देन त्याच्यानंतर स्टार्ट होणार आहे सेल इलॉंगेशन. नंतर दॅट्स अ फेज ऑफ द सेल मॅच्युरेशन, डिफरन्सिएशन म्हणजे मॅच्युरेशन. तर इथे लक्षात ठेवा प्लुम्युल आहे, हा प्लुम्युल आहे, झोन ऑफ मॅच्युअर सेल आहे आणि झोन ऑफ सेल डिफरन्सिएशन आहे. तर फर्स्ट स्टेप इज अ सेल दॅट्स फॉर्मेशन आहे, इलॉंगेशन आहे, देन डिफरन्सिएशन आहे. तर दीज आर द डिफरंट दॅट्स फेजेस ऑफ द ग्रोथ इन द रूट पोझिशन ऑफ द रॅडिकल बिगिनिंग अँड ॲट द एंड. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आय थिंक हे तुम्ही ओनियनच्या रूट्स टिप मध्ये केलं असेल, रूट टिप्स इन ओनियन मध्ये, मेरिस्टेमॅटिक सेल ओनियनच्या रूपमध्ये प्रॅक्टिकल मध्ये. आय थिंक कंडिशन फॉर द ग्रोथच्या कंडिशनला इम्पॉर्टंट काय? तर व्हेरी इम्पॉर्टंट फॉर वॉटर सप्लाय ऑफ न्यूट्रिएंट्स. काय काय पाहिजे? वॉटर पाहिजे, न्यूट्रिएंट्स पाहिजे. दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द ग्रोथ. टेम्परेचर, ऑक्सिजन, व्हॉट आर द फॅक्टर्स? टेम्परेचर, ऑक्सिजन, कार्बन नायट्रोजन रेशो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, लाईट
and growth hormone. So these are the very important. So please make a list of this one. What are the conditions required? काय काय पाहिजे? टेम्परेचर, ऑक्सिजन, कार्बन, न्यूट्रिएंट, वॉटर, कार्बन रेशो, कार्बन नायट्रोजन रेशो, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, लाईट अँड ग्रोथ हार्मोन. दीज आर नेसेसरी फॉर द ग्रोथ. तर प्लीज मेक अ लिस्ट. त्यामध्ये आता एक एक पॉईंट आहे पहा. वॉटर आहे, वॉटर इसेन्शियल कंपोनंट आहे. न्यूट्रिएंट्स आहे, न्यूट्रिएंट कोणकोणते पाहिजे तुम्हाला. ऑप्टिमम टेम्परेचर किती पाहिजे? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. टेम्परेचर 25 to 35 डिग्री सेंटीग्रेड. आणि ऑक्सिजन हा इसेन्शियल आहे. लाईट पण इम्पॉर्टंट आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स. तर प्लीज मेक अ लिस्ट ऑफ वॉटर, न्यूट्रिएंट्स, टेम्परेचर, ऑक्सिजन, लाईट अँड ग्रॅव्हिटेशनल फोर्स. अंडरस्टूड इवन? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्स ठरवणारे की ते रूटचे का शूट आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स डिसाइड द डिरेक्शन ऑफ ग्रोथ. रूटसाठी का शूटसाठी? कारण रूटसाठी टुवर्ड द कुठे असणार आहे? टुवर्ड द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आणि शूट कसं असणार आहे? अगेन्स्ट द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. अंडरस्टूड? शूट अगेन्स्ट द ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि रूट टुवर्ड द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. तर दॅट्स अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स डिसाइड द डिरेक्शन ऑफ ग्रोथ ऑफ द शूट अँड रूट. याचं प्रॅक्टिकल पण केलं असेल तुम्ही. अंडरस्टूड इवन? ग्रोथ रेट अँड द टाइप्स ऑफ द ग्रोथ. ग्रोथ रेट, तर ग्रोथ रेट इंडेक्स आहे. हाऊ टू डिसाइड? देन अब्सोल्यूट ग्रोथ रेट आहे, AGR म्हणतात त्यांना, विथ रिस्पेक्ट टू टाइम. म्हणजे अब्सोल्यूट रेटची डेफिनेशन विचारतात तुम्हाला. रेशो ऑफ द चेंज इन सेल नंबर ओव्हर द टाइम इंटरवल. अंडरस्टूड? देन त्याच्यानंतर पुढचा पॉइंट आहे, तर हा एक रेशो आहे पहा. दिस इज द रेट ना, विथ रिस्पेक्ट टू टाइम. दिस इज द रेट DN. ओके, दॅट्स d/dt ऑफ N. And this is the N is the number of cells. Therefore, the when the divided by the total number of cells present in the medium gives the relative growth. The relative growth कशी मिळणार आहे? Divided by N. तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. This is the formula. Always respect. Okay, with respect to time. With respect to time हा रेट असतो. Always remember. With respect to time हा always रेट असतो. Types of growth. तर ग्रोथ कोणते? That's अर्थमेटिक ग्रोथ आहे. तर अर्थमेटिक ग्रोथ साठी तुम्हाला फॉर्म्युला लक्षात ठेवा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. LT इज इक्वल टू L0 प्लस RT. आणि यांच्या ह्या टर्म्स, वेअर व्हॉट आर द टर्म्स. तर हा एक IMP फॉर्म्युला आहे. तर ही अर्थमेटिक ग्रोथ आहे. हा क्वेश्चन IMP आहे. दिस इज IMP क्वेश्चन आहे. अर्थमेटिक ग्रोथ. तर हेच विचारतील तुम्हाला. अंडरस्टूड? तर प्लांट आणि याच्यामध्ये दॅट्स अ ग्रोथ मध्ये इम्पॉर्टंट आहे. नंतर दॅट्स अ जिओमेट्रिक ग्रोथ. जिओमेट्रिक ग्रोथ म्हणजे काय? डेफिनेशन IMP. डिवाइड्स, ओके, सेल डिवाइड्स मॅट्रिक्युलरली इनटू टू. दॅट्स अ डॉटर अँड द दॅट्स रिडिवाइड रिपीटेडली. आणि व्हॉट आर देअर फॉर्म्युला. फॉर्म्युला एक विचारतात तुम्हाला. आणि ग्राफ. ग्राफ एक इम्पॉर्टंट आहे. दॅट्स जिओमेट्रिक ग्रोथ मध्ये ग्राफ. आणि ग्राफ ऑलवेज रिमेंबर, ग्राफ इथून स्टार्ट करायचा आहे आपण. 0 पासून नाही स्टार्ट करायचा, ओरिजिन पासून स्टार्ट करायचा नाही. इथून स्टार्ट करायचं आहे. कारण प्लांटला काहीतरी हाईट असेल ना, सर्टन हाईट असेल. 0 हाईट थोडी असेल. अंडरस्टूड? इट नॉट हॅड द 0 हाईट. देअरफॉर द हाईट ऑफ द प्लांट. इथून स्टार्ट करायचं, हॅव्हिंग द पॉझिटिव्ह स्लोप. आणि स्लोप, ओके, असा ओके स्लोप आहे. दॅट्स A डिवायडेड बाय B मध्ये तुम्ही काउंट करू शकता. आणि दिस इज द अर्थमेटिक ग्रोथ. हा फॉर्म्युला घ्या प्लीज. दिस इज व्हेरी IMP फॉर्म्युला. तर हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. आणि अर्थमेटिक ग्रोथ पहा. अर्थमेटिक ग्रोथ इन दिस वे आणि जिओमेट्रिक ग्रोथ इन दिस वे. दिस इज द ग्रोथ ऑफ जिओमेट्रिक. फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. फॉर्म्युलाच विचारतील तुम्हाला. ग्रोथ रेट, अब्सोल्यूट ग्रोथ रेट डेफिनेशन आहे आणि रिलेटिव्ह ग्रोथ रेट आहे. अब्सोल्यूट म्हणजे काय? रिलेटिव्ह म्हणजे काय? रिलेटिव्ह म्हणजे हा रेशो असेल. लक्ष द्या. रिलेटिव्ह म्हणजे रेशो. अंडरस्टूड इवन? तर आपण हे नोट करू शकता. त्याच्यानंतर अजून काय? हा, याच्यामध्ये हे एक विचारतात ग्रोथ रेट. दॅट्स अ कम्पॅरिझन. नो, ग्रोथ कर्व विचारतात. ग्रोथ कर्व. दिस इज IMP. ग्रोथ कर्व. स्टेशनरी फेज, एक्सपोनेन्शियल, लॅग फेज. आणि ही नंतर ही डायग्राम एक विचारतात. डायग्राम इम्पॉर्टंट आहे. एक्सपोनेन्शियल ग्रोथ कर्व ही डायग्राम. दिस इज द डायग्राम ओव्हर द पिरियड इयर. पॉप्युलेशन साईज जे शेप कर्व आहे. जे शेप. व्हॉट इज दिस? जे शेप कर्व. आणि स्टेशनरी फेज आहे. दॅट्स एक्सपोनेन्शियल फेज आहे. दिस इज द एक्सपोनेन्शियल फेज. लॅग फेज मध्ये. दिस इज द लॅग फेज. ओके, सिग्मॉइड ग्रोथ कर्व हे विचारतात तुम्हाला. डायग्राम, ग्राफ. पर्टिक्युलर ग्राफ. ग्राफ इम्पॉर्टंट आहे. डिफरन्सिएशन, दॅट्स डी डिफरन्सिएशन अँड द रिडिफरन्सिएशन. त्या 3 स्टेप्स आहे. डिफरन्सिएशन लक्षात ठेवा. डी डिफरन्सिएशन, जस्ट डेफिनेशन.
डेव्हलपमेंट. व्हॉट आर द डेव्हलपमेंट? तर डेव्हलपमेंट मध्ये काय असणार पहा, सीड जर्मिनेशन, मेरिस्टेमेंट, सेल डिव्हिजन, नेक्स्ट इज द प्लाझ्मॅटिक ग्रोथ, सेल इलॉंगेशन, सेल मॅच्युरेशन, मॅच्युअर सेल, and that's a senescence and then death. So this is the flow chart of the development. हा फ्लो चार्ट एक नोट करा. नंतर प्लॅस्टिसिटी म्हणजे काय? व्हॉट इज प्लॅस्टिसिटी? एक मार्कला विचारतात प्लॅस्टिसिटी म्हणजे काय. IMP करा. प्लॅस्टिसिटी, प्लॅस्टिसिटी म्हणजे काय? एक मार्कसाठी. That's a heterophily in cotton. Next is a corridor. Examples: intrinsic plasticity found in the corridor and the cotton, and heterophily is exhibited by the same plant. तो हे लक्षात घ्या. That's intrinsic plasticity. म्हणजे पहा, this is the juvenile, this is the adult, this is the that's a terrestrial habitat. That's heterophily. ग्रोथ हार्मोन. तर ग्रोथ हार्मोन IMP करा आपण. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. याच्यावर तुम्हाला शुअर क्वेश्चन असेल. 4 मार्क्सचा क्वेश्चन आहे. 4 मार्क्स क्वेश्चन. ग्रोथ हार्मोन. ग्रोथ हार्मोन 4 मार्क्सचा क्वेश्चन आहे. द टर्म हार्मोन म्हणजे काय? पर्टिक्युलर प्लॅन्ट बद्दल ग्रोथ हार्मोन कोणते? ग्रोथ हार्मोन म्हणजे ते ग्रोथ वाढवतात. इनिबिट, प्रमोट और मॉडिफाय द ग्रोथ. इनिबिट, प्रमोट और मॉडिफाय द ग्रोथ. आणि ग्रोथ हार्मोन तुमच्या सिलेबसमध्ये कोण आहे? ऑक्सिन आहे, जिब्रॅलिन आहे, सायटोकायनिन आहे. हे 3 आहे. लक्ष द्या. ग्रोथ प्रमोटर, ग्रोथ प्रमोटर तुमच्या सिलेबसमध्ये 3 आहे. ग्रोथ प्रमोटर 3 आहे. ऑक्सिन, जिब्रॅलिन आणि सायटोकायनिन. GA म्हणजे जिब्रॅलिन आणि सायटोकायनिन CK. तर ग्रोथ प्रमोटर 3 आहे. ऑक्सिन, जिब्रॅलिन, सायटोकायनिन. आणि ग्रोथ इनिबिटर पण तुमच्या सिलेबसमध्ये 2 आहे. ग्रोथ इनिबिटर 2 आहे. इथिलीन आणि ॲब्सिसिक ऍसिड. इथिलीन आणि ॲब्सिसिक ऍसिड. ॲब्सिसिक ऍसिड शॉर्ट मध्ये ABA असं म्हणतात. आणि ऑल द दॅट्स फायटो हार्मोन्स आर ग्रोथ रेग्युलेटर आहे. जे फायटो हार्मोन्स असतात, फायटो हार्मोन्स ग्रोथ रेग्युलेटर असतात. गेट इट इव्हन. आता हे तुम्हाला ओके याच्यामध्ये याचे एक्झाम्पल्स विचारतात प्लीज. दॅट्स एक्झाम्पल्स. तर हे एक्झाम्पल्स नोट करायचे तुम्हाला. देन नंबर 1 मध्ये दॅट्स अकॉर्डिंग टू हे प्लांट हार्मोन्स आहे. ओके सायंटिस्टचं नाव आहे. देन ऑक्सिन. ऑक्सिन म्हणजे टू ग्रो. ऑक्सिन म्हणजे काय? हार्मोन्स ट्रान्सपोर्टेड टू द फ्लोएम. दॅट्स अ पॅरेन्कायमा. फ्लोएम पॅरेन्कायमा. तर हे जे हार्मोन्स आहे कशातून? ओके दॅट्स अ ट्रान्सफर होतात फ्लोएम मधून. आणि फ्लोएम मध्ये पॅरेन्कायमा. माहिती ना वेगवेगळ्या सेल असतात. दॅट्स अ क्लोरेन्कायमा, पॅरेन्कायमा, स्क्लेरेन्कायमा. तर दिस इज द पॅरेन्कायमा. ऑक्सिन. ऑक्सिन्स म्हणजे काय? ऑक्सिनचे डेफिनेशन टू ग्रो. आणि ऑक्सिन्स मध्ये कोणकोणते एक्झाम्पल्स आहे? ऑक्सिन मध्ये एक्झाम्पल्स आहे नॅचरल ऑक्सिन्स कोणकोणते? इंडॉल 3 ॲसिटिक ॲसिड. नंतर दॅट्स अ ट्रिप्टोफॅन. ट्रिप्टोफॅन इज द प्रायमरी प्रिकर्सर ऑफ IA. इज द फर्स्ट हार्मोन टू बी डिस्कवर इन प्लांट्स. फर्स्ट हार्मोन आहे. इट इज द फर्स्ट हार्मोन टू बी डिस्कवर. इंडॉल 3 ॲसिटिक ॲसिड. लक्षात ठेवा. इंडॉल 3 ॲसिटिक ॲसिड. ऑक्सिन आहे. दिस इज द ऑक्सिन इंडॉल 3 ॲसिटिक ॲसिड. and it is responsible for the cell elongation. नेक्स्ट एक्झाम्पल मध्ये नाव सिंथेटिक ऑक्सिन. सिंथेटिक ऑक्सिन्स कोणकोणते? सिंथेटिक ऑक्सिन्स IBA. IBA म्हणजे इंडॉल ब्युट्रिक ऍसिड. नंतर नॅफ्थलिन ऍसिटिक ऍसिड, डायक्लोरोफिनॉक्सी ऍसिटिक ऍसिड. तर हे सिंथेटिक ऑक्सिन आहे आणि हे नॅचरल ऑक्सिन्स आहे. तर प्लीज नॅचरल ऑक्सिन म्हणजे कोण? नॅचरल ऑक्सिन्स म्हणजे इंडॉल 3 ऍसिटिक ऍसिड IAA. यांची नावं लक्षात ठेवा, सिम्बॉल लक्षात ठेवा. नंतर फिजिओलॉजिकल इफेक्ट. यांचे फिजिओलॉजिकल इफेक्ट काय? अपायकल डॉमिनन्स. व्हेरी इम्पॉर्टंट. अपायकल डॉमिनन्स. आणि जे सिंथेटिक हर्बिसाइड्स असतात की जे ग्रोथ किल करतात ते कोणते? 2,4-D. 2,4-D नाव लक्षात ठेवा. 2,4-D व्हेरी इम्पॉर्टंट. सिंथेटिक हर्बिसाइड्स नाव लक्षात ठेवा. 2,4-D 2,4-डायक्लोरोफिनॉक्सी ऍसिटिक ऍसिड. इट kills the dicot weed without affecting monocot crop plants. What are the use of 2,4-D? 2,4-D म्हणजे काय? 2,4-D म्हणजे इट किल द डायकॉट वीड विदाउट अफेक्टिंग मोनोकॉट क्रॉप प्लांट. शेतामध्ये वापरतात पाहिजे.
ॲग्रिकल्चर फील्डमध्ये 2,4-D. The seedless fruits like the orange, lemon, grapes, banana produced by application of auxins induce, that's a parenthocopy. Auxins promote the cell division in the, that's a cambium, and also cause the early differentiation by the xylem and the phloem. हे लक्षात द्या, that's a cambium. नंतर कटिंग मध्ये प्रोपोगेशन बाय कटिंग आहे. Next is the follicular spray of Na and the 2,4-D induce the flowering in the lychee and that's a pineapple. It prevent the premature fruit drop in apple, pear and the orange. Also prevent the formation of abscission layer. Auxin play an important role elongation of cell. Auxin play important role elongation of cell, known as the increase in rate of respiration. Auxin break dormancy. Auxin break dormancy in seed and promote the, that's a quick germination. These are the role of auxins. हे auxinचे रोल आहे. तेव्हा तुम्हाला auxinचे रोल विचारले तर प्लीज ओके मेक अ लिस्ट ऑफ दिस auxins रोल. Auxin play role in elongation of cell, increase the rate of respiration, break down the dormancy of seed and promote the quick germination. These are the role. Agent orange म्हणजे काय? What are the agent orange? Mixture of 2 phenoxy herbicides, ester form 2,4-D and 2,4-T, known as agent orange. Agent orange म्हणतात. Used in Vietnam or for deforestation of forest. हे वापरलं गेलं ऍक्च्युली एजंट ऑरेंज. अंडरस्टूड? व्हिएतनाम ऑर मध्ये. Then that's a gibberellin. Next is the gibberellin. Gibberellin another growth promoting hormone आहे. abundant root tips मध्ये, सर्वात जास्त root tips मध्ये मिळतं आणि developing seeds मध्ये. Gibberellins, that's a non-polar transport through the vascular tissues आहे. Gibberellin first isolated from the fungus Gibberella fungus पासून, आणि जपनीज सायंटिस्ट होते. अंडरस्टूड? हे सायंटिस्टची नावं तुम्हाला करायची सीईटीला, इथे नाही विचारत. You observe that the gibberellin shows the extensive stem elongation, extensive stem elongation, very important, known as that's the back end disease. The crystalline form of gibberellin, हे crystalline form है, their name is gibberellin, synthesis from the young leaves है. Understood? तर हे नोट करायचं तुम्हाला. Physiological effect application of gibberellins, त्यांची physiological dormancy of bud can be broken by gibberellin. डॉर्मन्सी ऑफ बर्ड जर का डॉर्मन्स मध्ये असेल तर ब्रेक करायचं असेल तर जिब्रेलिन वापरतं. इट प्रोमोट द सीड जर्मिनेशन इन दॅट्स अ सिरल लाईक बार्ली अँड व्हीट बाय सिंथेसिंग द हायड्रोलायझिंग एन्झाइम अमायलेज प्रोड्युसिंग शुगर. डॉर्फ जिनोटायपिक ड्रॉग फिनोटायपिक प्लांट. ओके, जिब्रेलिन मध्ये. Then application of gibberellins causes the production of male flower on female plant. So this is the one of the application of the gibberellin. It break the dormancy of seed and the hasten the germination. हे तर आता सांगितलं मी तुम्हाला. This is very important. तो प्लीज हे नोट करा. And application of gibberellins overcomes the requirement of the vernalization. Application of gibberellin causes the production of male flower on female plant. Cytokinins. Cytokinin growth hormone promote the cytokinin during the cell division. Nicotina, that's a tobacco मध्ये शोधून काढले की नाही, that's a kinetin. They name as a kinetin. That's it. Chemically kinins are the 6 phenyl amino acids. म्हणजे जे कायनिन्स असतात, कायनिन्स म्हणजे कोण? 6 दॅट्स फोरॅलिल दॅट्स अमिनो प्युरिन्स. हे प्युरिन्स असतात. नॅचरल सायटोकायनिन्स वॉज ऑब्टेन फ्रॉम अनराईप ओके मेज ग्रेन बाय लेथम. सायंटिस्टचं नाव आहे पण अनराईप मेज ग्रेन, हे लक्षात द्या. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. दॅट्स अ सिंथेटिक cytokinin hormone. 7 different types of cytokinins, 7 different say recorded from the plant. Natural cytokinins also reported from plant: banana, flower, apple and tomato fruits, coconut milk. Natural cytokinin, these are the natural cytokinin. Banana flower,
ऍपल अँड टोमॅटो फ्रूट. आणि कोकोनट मिल्क. कोकोनट मिल्क मध्ये सायटोकायनिन असतं पहा. दिस इज व्हेरी इसेन्शियल फॉर ह्युमन ऑल्सो, सायटोकायनिन्स. नंतर फिजिओलॉजिकल इफेक्ट अँड ऍप्लिकेशन्स ऑफ द दॅट्स सायटोकायनिन. हाय सायटोकायनिन प्रमोट द दॅट्स शूटिंग. व्हेरी इम्पॉर्टंट. जर का सायटोकायनिन जास्त टाकलं तुम्ही, शूटिंग होणार आहे. शूटिंग म्हणजे काय, जास्त ग्रोथ होणार आहे शूटची. लो रेशो ऑफ सायटोकायनिन टू ऑक्सिन इंड्युसेस द रूट डेव्हलपमेंट, बट हाय रेशो कॉजेस द बर्ड अँड शूट टू डेव्हलप. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. लो रेशो असेल, लो रेशो सायटोकायनिन टू ऑक्सिन इंड्युसेस द शूट फॉर्मेशन, रूट फॉर्मेशन होणार आहे. आणि हाय रेशो असेल तर शूट फॉर्मेशन होणार आहे. सायटोकायनिन टू ऑक्सिनचा रेशो आहे. म्हणजे सायटोकायनिन टू ऑक्सिनचा रेशो काय ठरवतो पहा. सायटोकायनिन टू ऑक्सिनचा रेशो लो असेल तर रूट डेव्हलपमेंट होणार आहे, जास्त रूट तयार होणार आहे. आणि जर का सायटोकायनिन आणि ऑक्सिनचा रेशो हाय असेल तर बर्ड फॉर्मेशन जास्त असणार आहे. बर्ड फॉर्मेशन म्हणजे तुम्हाला बर्ड्स पाहिजे, बर्ड्स अँड शूट. अंडरस्टूड इवन, बर्ड्स अँड शूट फॉर्मेशन डेव्हलप. So this is the actual ratio of the auxin, that's cytokinin to auxin ratio. Understood everyone? This is therefore the cytokinin auxin ratio, that's a control the morphogenetic differentiation. It promote the growth of the lateral buds and control the apical dominance by the cell division. This is very important, cytokinin and the auxin ratio. Understood everyone? This is very important. Cytokinin reserves the apical dominance effect, induce the RNA synthesis and formation of ठीक आहे, हे काय नोट करायची गरज नाही, पण RNA synthesis इम्पॉर्टंट आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. नेक्स्ट इज इथिलीन. इथिलीन हा गॅसेस फॉर्म मध्ये, दिस इज इन गॅसेस ए ग्रोथ रेग्युलेटर आहे. इट इज यूज ॲज अ इफेक्टिव्ह फ्रूट रायपनिंग. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. फ्रूट रायपनिंगला वापरतात. इन फ्रूट रायपनिंग याच्यावर बॅन आहे माहिती ना, केमिकली पण तयार केला तो. हा काही लोक केमिकली तयार करता वापरतात, याच्यावर बॅन आहे ऍक्च्युली इथिलीन. पण इथिलीन म्हणजे केमिकली इथिलीन तयार होणं हा रॉंग आहे. नॅचरल तयार होतो प्लांट मध्ये. प्लांट हार्मोन्स रिस्पॉन्स फॉर द दॅट्स नोन ॲज अ रायपनिंग. रायपनिंग आहे that's the plant hormones. It is a simple gaseous hydrocarbon essential for role in fruit ripening. The most widely used source of the ethylene is that's ethylene. Source आहे त्याचा रूट मध्ये, शूट मध्ये, अपायकल मेरिस्टेम मध्ये, रायपनिंग फ्रूट मध्ये तयार होतात. इथिलीन नॅचरली तयार होतं प्लांट मध्ये. That's a physiological effect and application of ethylene. It is used for ripening of fruits like the banana, apple, mangoes. It stimulates the initiation of lateral shoot in plants and break the dormancy of bud and seed. तर तुम्हाला बर्ड आणि सीडची डॉर्मन्सी ब्रेक करायची असेल तर इथिलीन वापरतात. इट ऍक्सिलेट द ऍब्सिसेशन ऍक्टिव्हिटी इन लीव्स, फ्लावर अँड फ्रूट बाय फॉर्मिंग द ऍब्सिसेशन लेयर. इथिलीन इनहिबिट द ग्रोथ. इथिलीन इनहिबिट द ग्रोथ ऑफ लॅटरल बर्ड्स अँड कॉजेस द अपायकल डॉमिनन्स. And retard flowering. This is very important. Retard flowering. Ethylene flowering retard करते. This is very important. Ethylene retard the flowering. म्हणजे प्लांट मध्ये फ्लॉवरिंग कमी करायचं असेल तर इथिलीन वापरायचं. Enhancement of the process of that's the senescence of the plant inhibit the flowering in most of the plant except the pineapple. Okay, that's epinastry, dropping of the leaves and flower. This is one of the important. Increase the activity of the that's a chlorophenase enzymes causing the that's a degreening effect in banana and citrus fruit. Degreening effect in banana and citrus fruit. Degreening म्हणजे काय? Degreening is that's a process decomposition green pigment fruit usually by applying ethylene. This is known as a trickle that's a degreening. Abscisic acids ग्रोथ इनहिबिटिंग आहे. दॅट्स अ ग्रोथ इनहिबिटिंग हार्मोन आहे. त्याच्यामध्ये दोन टाईप आहे, ऍब्सेसिक 1, ऍब्सेसिक 2 टाईप मध्ये, ऍब्सेसिक 1 and 2. नंतर केमिकली इट इज अ 15 कार्बन दॅट्स अ सिक्विट टर्पिनॉइड.
This is a sesquiterpenoid, and synthesized from that's a malonic acid. जे malonic acid आहे, malonic acid पासून तयार केलं जातं. This is very important. Malonic acid आहे, chemical it is a 15 carbon. How many carbon? 15 carbon. 15 carbon sesquiterpenoid. Abscisic acid. Abscisic acid that's a promote the leaves. Abscission leaves induce the dormancy in many plant. That's a control the dormancy in bird and seeds. Very important K plus ion, potassium ion. Abscisic acid causes the efflux of K plus. Very important, efflux of K plus from the guard cell and result closure of stomata. So it is known as the anti-transpirants. Stress hormone. Stress hormone inducing the plant to bear the adverse environmental condition. It inhibits the flowering in long day plants but stimulate the flowering in short day plants. जे शॉर्ट डे प्लांट्स आहे त्यांच्यामध्ये फ्लॉवरिंग स्टिम्युलेट करणार आहे आणि जे लॉंग डेचे प्लांट्स आहे त्यांच्यामध्ये फ्लॉवरिंग इनिबिट करणार आहे. Inhibit the flowering in long day plant and stimulate the flowering in the short day plant. These are the applications of the abscisic acid. Abscisic acid, this is very important. Please हे note करून घ्या आपण. नंतर that's a photoperiodism. तर हे जे photoperiodism काय असणार आहे? Higher plant that's produced sexually by the producing special structure, flowers. That's a photoperiodism. Vernalization पण म्हणतात, that of the temperature, quality, intensity, duration of light is very important. That's a photoperiodism. शॉर्ट डे प्लांट्स आहे, लॉंग डे प्लांट्स आहे आणि डे न्यूट्रल प्लांट्स आहे. तीन टाईपचे प्लांट्स आहे तुमच्या सिलेबसमध्ये. शॉर्ट डे प्लांट, लॉंग डे प्लांट्स आणि डे न्यूट्रल प्लांट्स. म्हणजे शॉर्ट डे प्लांट्स हे कोणते? क्रिटिकल, दॅट्स फोटो पिरियड्स आहे. त्यांच्यामध्ये फ्लावर ड्युरिंग द विंटर अँड समर व्हेन द डे लेंथ शॉर्टर. अंडरस्टूड? दिस इज नोन ॲज अ शॉर्ट डे प्लांट्स. आणि त्यांचे एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. एक्झाम्पल्स मध्ये शॉर्ट डे प्लांट्स मध्ये दही आहे, ॲस्टर आहे, ॲस्टर, दही, टोबॅको, सोयाबीन, हे लक्षात ठेवा. These are very important example. ॲटलिस्ट 2 एक्झाम्पल तरी लक्षात ठेवा. तुम्हाला एक्झाम्पल स्पेसिफिक विचारणार नाही, पण येस तुम्ही एक्झाम्पल नोट करताना हे नोट करा. ॲस्टर, टोबॅको घ्या. सोयाबीन, ॲस्टर, टोबॅको. These are example. If dark period is imprinted, flashlight STP will not flower. Short day plant. Long day plants मध्ये एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. एक्झाम्पल्स कोणकोणते? दॅट्स अ पीज, रेडिश, शुगर बीट, कॅबेज, स्पिनॅच, व्हीट आणि पॉपी. हे लक्षात द्या. एक्झाम्पल्स लिहायचे, लक्षात द्या. इथे ह्या केसमध्ये एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहेत. एक्झाम्पल्स लिहिता आले पाहिजे तुम्हाला. डे न्यूट्रल प्लांट डेफिनेशन, एक्झाम्पल्स व्हेरी इम्पॉर्टंट. एक्झाम्पल्स कुकुंबर, टोमॅटो, कॉटन, सनफ्लावर, मेज, बाल्सम. एक्झाम्पल मिक्स करू नका एकमेकांमध्ये, मार्क मिळणार नाहीत, लक्ष द्या. मेक अ लिस्ट ऑफ एक्झाम्पल्स. नंतर फायटोक्रोम्स कोणकोणते आहेत? व्हॉट एम बाय फायटोक्रोम्स. नंतर पिगमेंट प्रोटीन्स नोन एज द फायटोक्रोम्स. लाईट रिसिव्हिंग प्रोटीजिनस पिगमेंट आहे फायटोक्रोम्स. लाईट ॲब्सॉर्बिंग आहे. जनरली ह्या रेंजमध्ये लाईट ॲब्सॉर्ब होते. नंतर व्हर्नलायझेशन म्हणजे काय? टेम्परेचर ॲज एन्व्हायरमेंटल फॅक्टर इम्प्रूव्ह द सेव्हरल फिजिओलॉजिकल प्रोसेस. टेम्परेचर ॲज अ फॅक्टर 3. That's a cardinal points. Minimum असेल, optimum and maximum. Vernalization. Low temperature, chilling असेल, high temperature. Mineral nutritions. प्लांटला कोणकोणते मिनरल न्यूट्रिशन पाहिजे? सोर्सेस ऑफ न्यूट्रिएंट, फॉस्फेट, कार्बोनेट, सल्फेट. व्हर्नॅलिन. क्लासिफिकेशन ऑफ द मिनरल्स, इसेन्शियल, नॉन इसेन्शियल.
इसेन्शियल मध्ये हे येतात, दिस आर द इसेन्शियल. आणि डिफिशियन्सी सिम्पटम्स कोणकोणते असतात? प्लांट मध्ये डिफिशियन्सीज. नंतर मायक्रोन्यूट्रियंट हे कोणकोणते? मायक्रोन्यूट्रियंट, दीज आर मायक्रोन्यूट्रियंट्स. आणि दीज आर द स्ट्रक्चर रोल, हे स्ट्रक्चर रोल्स आहे. तर प्लीज मायक्रोन्यूट्रियंट्स व तुम्ही हे मायक्रो एलिमेंट्स आहे, मायक्रोन्यूट्रियंट्स आहे, तर त्याला IMP करा. दिस इज IMP. तर कोणकोणते मायक्रोन्यूट्रियंट्स आहे प्लांटसाठी? तर दीज आर द मायक्रोन्यूट्रियंट्स. को फॅक्टर म्हणून काम करतात ते. दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यावर तुम्हाला शॉर्ट नोट विचारतील. स्टनिंग, क्लोरोसिस, नेक्रोसिस, मॉल्टिंग, हे डेफिनेशन विचारतील. डेफिनेशन, एक मार्कला डेफिनेशन. रोल ऑफ मिनरल, मिनरलचा रोल काय? रोल ऑफ मिनरल एलिमेंट्स इन प्लांट्स. तर नायट्रेटचा रोल काय? व्हॉट आर देअर रोल्स, फंक्शन आणि देन सिम्पटम्स. आणि हे एक बरोबर का? हे IMP आहे. दिस इज IMP. तर प्लीज हे करा. फॉस्फरस मध्ये फॉस्फेट असेल, नायट्रोजन, त्यांचे फंक्शन्स काय आणि त्यांचे डिफिशियन्सी काय, बस हे दोनच करा. हे कुठे असतात ते विचारणार नाही तुम्हाला, पण फंक्शन डिफिशियन्सी इम्पॉर्टंट आहे. नंतर पोटॅशियम, अंडरस्टूड. कॅल्शियम, कॅल्शियम कुठे? स्टनिंग ग्रोथ. क्लोरोसिस, हे IMP आहे. क्लोरोसिस. सल्फर, दॅट्स मॅग्नेशियम. क्लोरोसिस. ब्राउन हार्ट डिसीज, ब्राउन हार्ट डिसीज कोणामुळे? बोरॉनमुळे. नंतर डायब्रॅक शूट, कॉपरमुळे होतो तो. मालफॉर्म लिव्ज झिंकमुळे. आणि पुअर ग्रोथ ऑफ द प्लांट, क्लोरीनमुळे. तर प्लीज हे लक्षात द्या आपण. स्लाइट रिटार्डेशन ऑफ द ग्रोथ. प्रीमॅच्युअर डेथ, लिव्ज येलो एजेस, पोटॅशियम. दिस इज IMP. स्टनेल ग्रोथ, क्लोरोसिस, पुअर ग्रोथ, लिव्ज डल ग्रीन करा आपण. डल ग्रीन. फॉस्फरसमुळे डल ग्रीन तयार होतात. डिफिशियन्सी, इम्पॉर्टंट डिफिशियन्सी. फंक्शन नाही विचारणार, डिफिशियन्सी विचारतील. नंतर टॉक्झिसिटी इन मायक्रोन्यूट्रियंट्स मध्ये टॉक्झिसिटी कोणकोणते? दॅट्स मायक्रोन्यूट्रियंट आहे. टॉक्झिसिटी काय त्यांची? मिनरल सॉल्ट ऍब्सॉर्प्शन मध्ये दोन ऍब्सॉर्प्शन, एक पॅसिव्ह ऍब्सॉर्प्शन. इट ऑक्युर इन 2 टाइप्स. पॅसिव्ह ऍब्सॉर्प्शन आणि दॅट्स इक्विलिब्रियम. यांच्यामध्ये थेरीज आहे वेगवेगळ्या. आणि ऍक्टिव्ह ऍब्सॉर्प्शन, हे ऍक्टिव्ह ऍब्सॉर्प्शन झायलेम थ्रू. दिस इज द थ्रू झायलेम. ATP प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल. त्यानंतर पुढे नायट्रोजन फिक्सेशन आहे. हे तर सो सिंपल आहे. फिजिकल अँड बायोलॉजिकल फिक्सेशन. इट हॅज द 2 टाइप्स. नायट्रोजन, दॅट्स अ ट्रिपल बॉन्ड. मोस्ट स्टेबल आहे, बायोलॉजिकली इम्पॉर्टंट प्रोसेस आहे. नायट्रोजन सायकल, ही IMP करा. दिस इज IMP फॉर नायट्रोजन सायकल. नायट्रोजन सायकल करायची तुम्हाला. दिस इज IMP. बायोलॉजिकल नायट्रोजन फिक्सेशन मध्ये दॅट्स हिट्रोसिस्ट आहे, नंतर सिम्बायोटिक फ्री लिव्हिंग आहे. आणि नायट्रोजन फिक्सेशन मध्ये दॅट्स सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सेशन. रायझोबियम लक्षात ठेवा. रायझोबियम म्हणजे कोण? आणि एक्झाम्पल लक्षात द्या. बीन्स, ग्राम्स, दॅट्स ग्राउंडनट मध्ये. दिस इज द प्रोटीन टू अमिनो ऍसिड टू अमोनिया. या 2 रिॲक्शन. नायट्रोजन असिम्युलेशन विचारतात तुम्हाला, पण इम्पॉर्टंट अमिनो ऍसिड सिंथेसिस आहे. ट्रान्सअमायनेशन, हे IMP करा. दिस इज IMP. रिॲक्शन लक्ष द्या. रिॲक्शन विचारतात. इम्पॉर्टंट रिॲक्शन ह्या रिॲक्शन विचारतात तुम्हाला. तेव्हा प्लीज आपण ह्या रिॲक्शन एका पेजवर नोट करून ठेवा. ग्लुटामिक ऍसिड, ॲस्पर्टिक ऍसिड, आणि देन प्रॅक्टिस करा यांची. रिॲक्शन विचारतात, ह्या रिॲक्शनच येतात तुम्हाला, बाकी काही येत नाही याच्यामध्ये. डिनायट्रिफिकेशन, नायट्रोजन, नायट्रेट टू नायट्रोजन, डिनायट्रेट. नंतर सेडिमेंटेशन. बस, नंतर काही ऍक्टिव्हिटीजचा पार्ट आहे. गेट इट. त्याचे क्वेश्चन्स कसे असतात पहा. व्हॉट आर द क्वेश्चन्स?
क्वेश्चन्स यायचे व्हॉट डू यू मीन बाय द इनडिटर्मिनेट ग्रोथ. तर इनडिटर्मिनेट ग्रोथ म्हणजे काय, व्हॉट इज द फेज, इन विच फेज मॅक्झिमम ग्रोथ इज अचीव, कोणत्या फेज मध्ये, इन विच फेज मॅक्झिमम ग्रोथ इज अचीव. व्हॉट इज द यूज ऑफ द, ओके दॅट्स एक्झोनोमीटर. एक्झोनोमीटर म्हणजे काय, त्याचा यूज काय. डिफाईन, दॅट्स डिफरन्सिएशन. डिफाईन, जस्ट डिफाईन. Buyers often complain that particular fruit merchant uses some chemical to ripen fruit in its shop. कोणता असणार आहे, इथिलीन. बरोबर का, इथिलीन. ऍसिटिलीन, ओके इथिलीन ना, इथिलीन माहिती ना सर्वांना. Buyers often complain that a particular fruit merchant uses some chemical to ripen fruit in his shop. इथिलीन, याच्यावर बॅन आहे ऍक्च्युली इथिलीन. नेम द केमिकल ही मस्ट युजिंग टू डू सो. इथिलीन वापरतात ते, बरोबर का. वाय ABA नोन ॲज अ अँटी, दॅट्स अ ट्रान्सपरंट. ABA एब्सिसिक ऍसिड. नेम द टिश्यू दॅट ट्रान्सपोर्ट हार्मोन्स विद इन द प्लांट बॉडी. झायलेम माहिती ना. हा टिश्यू विचारलाय ना तुम्हाला, पॅरेंकायमा. तर पॅरेंकायमा, क्लोरेंकायमा माहिती ना, टिश्यू विचारलाय, टिश्यू. व्हॉट इज क्रिटिकल फोटो पिरियड. क्रिटिकल फोटो पिरियड म्हणजे काय. पिगमेंट रिसीव्ह द स्टिम्युलस ऑफ लाईट फॉर फ्लोरिंग. कोणतं पिगमेंट आहे, स्टिम्युलस ऑफ लाईट. नेम द स्टिम्युलस वर्नलायझेशन. केमिकल स्टिम्युलेट काय. क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशन. एन्झाइम अचीव बाय आयर्न. विच एन्झाइम इज ऍक्टिव्हेटेड बाय आयर्न. व्हॉट इज द साइट ऑफ नायट्रोजन फिक्सेशन इन BGA. नेम द एन्झाइम यूज इन ट्रान्सअमिलेशन. Name the element that play major role in that's the determination of the solute concentration. Name the element. फक्त एलिमेंटचं नाव लिहायचं. What type of changes takes place during the elongation phase. तर elongation phase मध्ये कोणी ABCD डायग्राम नोट करायचे माहिती ना. डायग्राम, मेरिस्टेमॅटिक सेल, elongation. अंडरस्टूड. तर दिस इज अ डायग्राम. तर ही ग्रोथ सायकलची डायग्राम नोट करू शकता. Give any 2 points of difference between exponential and sigmoid growth. 2 पॉइंट लिहायचे, 2 पॉइंट डिफरन्स यायचे, सिग्मॉइड आणि एक्सपोनेन्शियल ग्रोथ. नंतर एक कंप्लीट द गिव्हन, दॅट्स अ फ्लो चार्ट. फ्लो चार्ट कंप्लीट करायचा. सीड जर्मिनेशन AB, नंतर पुढे दॅट्स अ प्लाझ्मॅटिक ग्रोथ आहे, C कोण आहे, आणि देन सेल मॅच्युरेशन, नंतर मॅच्युअर सेल D आणि डेथ. बरोबर, मी दाखवलंय पण एक टेबल तुम्हाला, तिथून नोट करून घ्या. डिफरन्शिएट बिटवीन SDP आणि LDP. SDP LDP म्हणजे काय, वर्नलायझेशन म्हणजे काय. डिफिशियन्सी, 2 डिफिशियन्सी सिम्पटम्स मिनरल फाउंड इन प्लास्ट. ओके, प्लांट्स मध्ये कोणते. प्रोसेस ऑफ अमिनो ऍसिड सिंथेसिस. मॅच करा हे दोन्ही पण. हे मॅच कोण असणार आहे, ओके. नॅचरल ऑक्सिजन कोण, इंडॉल ऍसिटिक ऍसिड. बरोबर काय, हे इंडॉल आहे. फ्लॉवरिंग ऑफ द लिची, नंतर ब्लॉटिंग, नंतर इपिनॅट्सी, ब्लॉटिंग फ्लॉवरिंग आहे. नंतर फ्लॉवरिंग कशामध्ये होणार आहे, दॅट्स जिब्रॅलिन. जिब्रॅलिन मध्ये फ्लॉवरिंग होणार आहे. ब्लॉटिंग बीट मध्ये नॅचरल ऑक्सिजन आहे, इपिनॅस्ट्री. देन अ गार्डनर वॉन्ट्स टू गिव्ह द बुशी अपरन्स इन प्लांट अवर कॉलेज कॅम्पस. व्हॉट शुड बी डू अचीव द सेम. बुशी अपरन्स पाहिजे म्हणजे त्यांची ग्रोथ कमी पाहिजे ना. मग जर का ग्रोथ कमी पाहिजे तर काय असेल, ऍसिटिलीन. ऍसिटिलीन ऍड करायचं, ओके. ऍड करायचं इथिलीन, पर्टिक्युलर इथिलीन ऍड करायचं, बरोबर का. ऍब्सिसिक ऍसिड. विच प्रॉपर्टी ऑफ द दॅट्स अ फायटो हार्मोन्स ही मस्ट बी अवेअर ऑफ. त्याला कोणते हार्मोन्स पाहिजे, बुशी अपरन्स पाहिजे ना. जास्त ग्रोथ नकोय, शॉर्ट पाहिजे. गिव्ह एन अकाउंट ऑफ द नायट्रिफिकेशन. नायट्रिफिकेशन मेन्शन व्हेरियस फंक्शन ऑफ फॉस्फरस इन प्लांट. त्यांचे फंक्शन्स नोट करायचे, फॉस्फरसचे फंक्शन. Different elements are required by plant for its growth and development. These are absorbed in various forms. Some elements are mentioned below. Write the form in which they are absorbed. Boron and molybdenum, phosphorus and nitrogen. The boron, molybdenum, phosphorus and nitrogen. Write their forms. त्यांचे फॉर्म नोट करायचे. कोणत्या फॉर्म मध्ये, नायट्रेट मध्ये, बोरेट मध्ये, बरोबर की नाही, फॉस्फेट मध्ये, अमोनियम मध्ये. तर प्लीज हे असं नोट करायचं तुम्हाला. राईट द व्हेरियस फेजेस ऑफ ग्रोथ. व्हेरियस फेजेस ग्रोथच्या काय असणार आहे, गेट इट, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ऑब्झर्व द फॉलोइंग ग्राफ, आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स. तर हा ग्राफ आहे, नोट करा. आणि देन व्हॉट आर द पॉइंट. व्हॉट टाइप ऑफ ग्रोथ इंडिकेटेड इन द ग्राफ. या ग्राफ मध्ये कोणती ग्रोथ आहे. मॅथमॅटिकल एक्सप्रेशन नोट करा, त्याचे मॅथमॅटिकल एक्सप्रेशन काय. आणि शो, ओके, विच प्लांट शोज सच अ टाइप ऑफ ग्रोथ.
ओके प्लांटचा कोणता पार्ट आहे की हे टाईपचे ग्रोथ दाखवतात. तर हा क्वेश्चन IMP करा. दिस इज IMP क्वेश्चन. अंडरस्टूड इवन. गिव्ह द टर्म ऑफ द फॉलोइंग. दॅट्स अ parenchyma in that's hydrophytes develop the that's interspecies short support, okay, support and aeration. Development of the interfacial, that's a cambium. Formation of secondary xylem and secondary phloem. Give the terms for the following. त्यासाठी नाव नोट करायचे, टर्म्स नोट करायचे, ओनली टर्म्स. Give an account of the denitrification. Draw neat label diagram sigmoid growth curve. Sigmoid growth curve ची diagram important आहे. What is the grand period? Okay, that's the grand period of the growth. कोणता grand period आहे? What is the grand period of the growth? Column 1, column 2 आहे. Molybdenum, zinc, copper, boron, chlorine आणि त्यांचे column 1, 2 मध्ये. अंडरस्टूड. तर दिस इज द ऍक्च्युअली द डिसीजेस ना, डिफिशियन्सी. तर डिफिशियन्सी हा टेबल IMP. तर हा टेबल IMP करून घ्या आपण. क्लोरीन साठी पोअर ग्रोथ ऑफ प्लांट आहे, मालफॉर्म ल्यूज आहे, बरोबर का. क्लोरीन मॅग्नीज झिंक मध्ये ग्रे स्पॉट ऑन द ल्यूज आहे, गेट इट. कॉपर क्लोरीन नंतर स्लाइड रिटार्डेशन ऑफ द ग्रोथ आहे. जस्ट मॅच करायचे, मॅच द कॉलम 1 विथ कॉलम 2. बोरॉन कॉपर झिंक स्लाइड रिटार्डेशन ऑफ द ग्रोथ. हा क्वेश्चन IMP करा. This is very important question. Understood even? Give the concept of plasticity. Plasticity म्हणजे काय? Account of the dominant equilibrium. Write the name. Name note करा. First hormone discovery in plant. Auxin. Auxin is the example. तुम्ही solve करा question हा. Auxins. Auxin is the name of the first hormone discovered in the plants. Auxin. Biological name of fungus from the gibberellin were first isolated. बायोलॉजिकल नेम ऑफ फंगस. त्या फंगसचं नाव सांगा की त्यापासून जिब्रेलिन आयसोलेट केले गेले. द नेम गिवन टू द फर्स्ट सायटोकायनिन. फर्स्ट सायटोकायनिन कोण आहे? व्हॉट आर द फर्स्ट सायटोकायनिन? द नेम द फर्स्ट सायटोकायनिन. राईट द नेम ऑफ गॅसेस ग्रोथ हार्मोन नोन टू यू. गॅसेस ग्रोथ हार्मोन कोणते आहे? इथिलीन. माहिती ना, इथिनचं नाव लिहा आपण, इथिन. स्टँडर्ड बायो असे मेथड फॉर ऑक्सिन. स्टँडर्ड बायो असे कोणता आहे? ऑक्सिनचा. हार्मोन दॅट कॅन ओव्हरकम द रिक्वायरमेंट ऑफ द व्हर्नॅलिझम. व्हर्नॅलिझमचा हार्मोन नोट करायचं आहे. अंडरस्टूड इवन? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. त्यानंतर लॉंग आन्सर क्वेश्चन मध्ये राईट अ नोट ऑन द फोटोपिरियडिझम विथ द सुटेबल एक्झाम्पल. फोटोपिरियडिझम म्हणजे काय? एक एक्झाम्पल द्या. स्कीमॅटिक रिपिटेशन नायट्रोजन सायकल. स्कीमॅटिक रिपिटेशन. नेम द फायटो. ओके, दॅट्स अ फायटो हॉर्मोन्स. अपायकल डॉमिनन्सला कोणता आहे? ब्लॉटिंग ऑफ कॅबेजला कोण आहे? आर्टिफिशियल रायपनिंग ऑफ फ्रूटला कोण आहे? आणि ऍक्ट्स ॲज अ अँटी ट्रान्सपरंट बाय क्लोजिंग द स्टोमॅटा कोण आहे? जस्ट नेम इट. फक्त नेम लिहायचे, ओनली नेम. विल गेट द 1 मार्क, 1 फॉर 1, टोटल 4 फॉर 4 मार्क्स. गेट इट इवन? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. दॅट्स अ फायटो हार्मोन्स नोट करायचे तुम्हाला. फायटो हार्मोन्स 4 आहे, 4चे एकाला फक्त जस्ट नेम इट, विल गेट द 1 मार्क. आर्टिफिशियल रायपनिंग ऑफ फ्रूट तर मी सांगितलं तुम्हाला, इथिन आहे. इथिलीन किंवा इथिन म्हणतात त्याला. राईट द फुल फॉर्म ऑफ. यांचा फुल फॉर्म नोट करायचा आहे. व्हॉट आर द फुल फॉर्म? तर यांचा फुल फॉर्म नोट करता येईल तुम्हाला. IIA इंडोल ऍसिटिक ऍसिड, IBA NA आणि 2,4-D. अंडरस्टूड? याच्यात काय डाऊट तुम्हाला? गेट इट? येस, दीज आर द क्वेश्चन्स. तर हे एवढे सर्व क्वेश्चन्स आहे. ठीक आहे, बाकीचे चॅप्टर तुम्ही करा आता, चालेल? हो, आता जेवढे कम्प्लीट करता येतात तेवढे मी तुम्हाला कम्प्लीट करून दिलेत, कारण ऍक्च्युली आपल्याला वेळ कमी भेटलाय. पण ठीक आहे, आता बाकीचे चॅप्टर तुम्ही केला, तर इथपर्यंत तर मी सॉल्व्ह करून दिलं. इव्हन हा पण झालाय कंट्रोल कोऑर्डिनेशन. लास्ट टाइम मध्ये मी तुम्हाला दिलेला आहे हा. दिस इज द कंट्रोल कोऑर्डिनेशन कम्प्लिटेड. अंडरस्टूड इवन? कंट्रोल कोऑर्डिनेशन झालेला आहे. लास्ट टाइम मध्ये आपण तो एक्सप्लेन पण केलाय, तर प्लीज आपण तो काय करा. काही डाऊट यामध्ये?
ओके, बाकीचे चॅप्टर तुम्ही करा प्लीज. ओके, गेट इट. आता बाकीचे चॅप्टर मध्ये कोणकोणते राहतात पहा. रेस्पिरेशन एक राहील, रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन. गेट इट. रेस्पिरेशन सर्क्युलेशन तुम्ही करा. त्याच्यानंतर पुढे एक आहे कंट्रोल, कंट्रोल अँड कोऑर्डिनेशन, हा पण तुम्ही करा. त्याच्यानंतर पुढे ह्युमन हेल्थ अँड डिसीजेस, हा तर मी लास्ट टाइम तुम्हाला दिलेला आहे. ह्युमन हेल्थ अँड डिसीजेस हा झालाय लास्ट टाइम. हा, त्याच्यानंतर इन्हान्समेंट ऑफ द फूड प्रोडक्शन, हा एक करा. बायोटेक्नॉलॉजी, हा एकदम सोपा चॅप्टर आहे बायोटेक्नॉलॉजी. हो, जर का तुम्ही रीड केला असेल तर नका करू, बायोटेक्नॉलॉजी नका करू पुन्हा रीड. पण इझी, हा एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे, ऍप्लिकेशन्स इम्पॉर्टंट आहे बायोटेक्नॉलॉजीमध्ये. आणि त्याच्यानंतर ऑर्गॅनिझम अँड पॉप्युलेशन, तर हे इकॉलॉजीचे चॅप्टर आहे. इकॉलॉजी दॅट्स ऑर्गॅनिझम अँड द पॉप्युलेशन. आणि त्याच्यानंतर आहे दॅट्स इकोसिस्टम अँड एनर्जी फ्लो. जर का तुम्ही रिडिंग केलं असेल तर यस, पुन्हा करायची गरज नाही आहे. आणि त्याच्यानंतर काय, बायोडायव्हर्सिटी, कन्झर्वेशन अँड एन्व्हायरमेंटल इश्यूज. ओके, गेट इट इवन अंडरस्टूड. तर बाकी चॅप्टर तुम्ही सॉल्व्ह करा प्लीज, आणि त्यांचे क्वेश्चन सॉल्व्ह करा. गेट इट. तर ऑल द बेस्ट सर्वांसाठी, ऑल द बेस्ट. आणि पेपर चांगला नोट करा प्लीज. हो, पेपर चांगला सॉल्व्ह करा. ऑल द बेस्ट. आणि जर का तुमचं उद्या पेपर झाल्यानंतर लगेच सीईटीचं प्रिपरेशन स्टार्ट करा. हो, इवन नीटचे फॉर्म आलेत, पण नीटचे फॉर्म तुम्ही लगेच भरू नका, ठीक आहे, अजून 8 एक दिवसानंतर भरा. कारण काही स्टुडंटचं जॉग्राफी असू शकते, कम्प्युटर सायन्स आहे, बरोबर की नाही, त्यामुळे त्यांनी नंतर भरतही चालतील. पण काय करा, तुम्ही नेक्स्ट वीकमध्ये नीटचे फॉर्म भरा. सीईटीचे फॉर्म एक पुढच्या आठवड्यात येतील. हो, सीईटीचं नोटिफिकेशन नेक्स्ट वीकमध्ये येईल शुअर. गेट इट इवन. त्यामुळे सीईटीचं नोटिफिकेशन आलं तर त्याच्यामध्ये पण तुम्ही विदिन त्यासाठी पण 1 महिना वेळ मिळतो. त्यामुळे 1 महिन्यामध्ये तुम्हाला 1 महिन्यामध्ये तुम्ही सीईटीचे फॉर्म भरू शकता. त्यामुळे नेक्स्ट वीकमध्ये सीईटीचं रजिस्ट्रेशन असेल. अंडरस्टूड. आणि सीईटीचा अभ्यासाला स्टार्ट करा लगेच. उद्याचा पेपर झाल्यानंतर बायोचे स्टुडंट आहे, नेक्स्ट वीकमध्ये सीईटी नोटिफिकेशन, आणि लगेच सीईटीच्या अभ्यासाला स्टार्ट करा. सीईटी किंवा नीट असेल, ज्यांचं सीईटी आहे, नीट आहे, नंतर जेई मेन काहींचं असेल, जेई मेन, तर प्लीज त्यांनी जेई मेनचा अभ्यास करा. एमसीक्यूजचे स्टार्ट करा लगेच. अभ्यास तुम्हाला एमसीक्यूज करायचा आहे. आणि बायोलॉजीचा हा जो स्टडी आहे तो विसरू नका लगेच. तो स्टडी तुम्ही कंटिन्यू करा सीईटी आणि नीटसाठी. दिस इज टू मच इझी ऑल्सो. बायोलॉजी एकदम सोपं आहे. पाहता ना तुम्ही की आपण एकदम इझिली क्वेश्चन सॉल्व्ह करतोय. जास्त इम्पॉर्टंट पार्ट काय, नॉलेज आहे. लक्ष द्या, स्टुडंटकडे नॉलेज नसल्यामुळे बायोलॉजीचा पेपर त्यांना अवघड जातो. नॉलेज किंवा इन्फॉर्मेशन, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. अंडरस्टूड. आणि काय काय करायचंय तुम्हाला, तुम्ही बरेचसे तुमचे सीईटीचा पण पार्ट कव्हर अप केलाय याच्यामध्ये. ओके, दॅट्स बॉटनी झूलॉजी मध्ये मोस्टली. ठीक आहे, जर का तुम्ही ही सिरीज पुन्हा एकदा पाहिली त्याचा हेल्पफुल तुम्हाला सीईटीला असेल. पण सीईटीचे क्वेश्चन थोडे वेगळे येतात. ज्यावेळेस मी तुम्हाला ऍक्च्युअल क्वेश्चन सॉल्व्ह करून देईन सीईटीचे, त्यावेळेस तुम्हाला समजेल की याचे क्वेश्चन थोडे वेगळे येतात. सीईटी साठी तुम्हाला अजून नॉलेज घ्यायची गरज येतो ना, त्यावेळेस मी तुम्हाला हे चॅप्टर्स हे पुन्हा एकदा सांगेन. आणि यांच्यामध्ये इम्पॉर्टंट पार्ट पण सांगेन, कारण बराचसा पार्ट आहे मी हा बोर्ड लेवलला सांगितलंय तुम्हाला, पण सीईटी लेवलला थोडा वेगळा असणार आहे. अंडरस्टूड इवन. देन इज देयर इन डाऊट. आणि हा, त्याच्यामध्ये बायोलॉजीमध्ये तर सर्वात जास्त ऑल क्वेश्चन अटेम्प्ट करा प्लीज. ऑल क्वेश्चन अटेम्प्ट करा, म्हणजे क्वेश्चनचे नंबर टाका प्लीज. आणि जेवढे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे त्याच्या व्यतिरिक्त पण बाकीचे क्वेश्चनचे नंबर लिहून ठेवा. क्वेश्चन मध्ये काही मिस्टेक असेल तर यस त्याचे मार्क मिळतात तुम्हाला, पण तुम्ही क्वेश्चन राईटअप केले पाहिजे, क्वेश्चन अटेम्प्ट केला गेला पाहिजे, म्हणजे त्या क्वेश्चनचा नंबर पाहिजे तिथे. त्यामुळे जे क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करणार आहे यस ते सॉल्व्ह करा तिथे. आणि जे नाही सॉल्व्ह करणार तरी पण त्यांचे नंबर लिहून ठेवा तिथे, क्वेश्चन नंबर लिहून ठेवा. समजा काही मिस्टेक असेल तर मे बी आय थिंक माहिती ना, कधी कधी नावामध्ये पण मिस्टेक असते, तर तिथे ओके याचे तुम्हाला मार्क्स मिळू शकतात. क्वेश्चन नंबर 1 मध्ये मिस्टेक करू नका. क्वेश्चन नंबर 1 आहे एमसीक्यूचा आहे आणि दुसरा आहे व्हेरी शॉर्ट आन्सर, माहिती ना, त्याच्यामध्ये मिस्टेक करू नका, म्हणजे खाडाखोड करू नका प्लीज. जर का खाडाखोड झाली तर त्याचे मार्क्स मिळत नाही तुम्हाला, लक्ष द्या. म्हणजे जरी तुम्ही जर का ओके स्टार्टिंगला काहीतरी ए ऑप्शन लिहिलाय आणि नंतर थोड्या वेळाने तो खोडून समजा का सी लिहिलाय त्याच्या खाली किंवा पुढच्या पेजला, तरी पण त्याचे मार्क्स मिळत नाहीत, लक्ष द्या. अंडरस्टूड.
त्यामुळे जास्तीत जास्त म्हणजे कमीत कमी खाडाखोड करा आणि जास्तीत जास्त ॲक्युरेसी लिहायचा प्रयत्न करा. क्वेश्चन प्रॉपर रीड करा. जर का त्यांनी फंक्शन मेन्शन केले असेल तर फंक्शनच लिहा. त्यांनी जर का ऍप्लिकेशन सांगितलं तर ऍप्लिकेशन, फंक्शन, स्ट्रक्चर. त्यांनी डायग्राम नोट केले असेल तर ओनली डायग्राम नोट करा. एक्सप्लेनेशन करायची गरज नाही. आणि एक्सप्लेनेशन म्हटलंय किंवा शॉर्ट नोट मेन्शन केलंय तर यस तिथे तुम्ही एक्सप्लेनेशन द्या. अंडरस्टूड. डायग्रामचा क्वेश्चन हा डायग्राम थ्रू सॉल्व्ह करा. फक्त डायग्राम नोट करा. डायग्रामचे तुम्हाला 2 मार्क मिळतील. नीट वेल लेबल डायग्राम आणि डायग्राम पेन्सिलनं ड्रॉ करा. लेबलिंग पण पेन्सिलनं करा. गेट इट इवन. अंडरस्टूड इवन. आणि डायग्राम जास्त म्हणजे ओके डायग्राम मध्ये तुमचे लेबलिंग इम्पॉर्टंट आहे. ऑलवेज रिमेंबर डायग्राम तुमची किती अशी दॅट्स अ पिक्चोरियल आहे याला इम्पॉर्टंट नाही, लेबलिंग इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे प्लीज लेबलिंग करताना कधी कधी काय होतं की रॉंग लेबलिंग पण केलं जातं तुमच्याकडून. म्हणजे जास्त काहीतरी नोट करायचं पण तुम्हाला जे माहिती तेच नोट करा. कारण पेपर सेटरचं लक्ष कुठे असतं की तुम्ही करेक्ट नोट करता. येस बरोबर आहे. पण एक जरी वर्ड त्यामध्ये रॉंग लेबलिंग आलं तर येस मग तुमच्या याचे 1 मार्क तो लॉस होतो. मग जस्ट फक्त ड्रॉइंगचा 1 मार्क दिला जातो. अंडरस्टूड. त्यामुळे लेबलिंग ओके तुम्ही प्रॉपर करा. जे माहिती तेच लेबल करा. अंडरस्टूड इवन. ऍटलिस्ट 4 लेबलिंग नेसेसरी असतात. 4 to 5 लेबलिंग ऍटलिस्ट. अंडरस्टूड इवन. आणि इम्पॉर्टंट ऍप्लिकेशन विचारतं ऍप्लिकेशन नोट करा. युजेस तर युजेसच नोट करा. डेफिनेशन ओनली डेफिनेशन नोट करायचे. टाइप्स विचारले असेल तर ओनली टाइप्स लिहायचे. एक्झाम्पल लिहिले तर ओनली एक्झाम्पल्स लिहायचे. एक्झाम्पललाच मार्क मिळतील. डेफिनेशन लिहित बसले त्याला मार्क्स मिळणार नाहीत. अंडरस्टूड. त्यामुळे जे मी एक्झाम्पल सांगितले तुम्हाला आता सध्या तर प्लीज त्यांची मेक अ लिस्ट ऑफ द ऑल द दॅट्स एक्झाम्पल्स. आता जे न्यूट्रिएंट सांगितले प्लीज त्या न्यूट्रिएंटची नावं लिस्ट करून घ्या. त्यांची युजेस ऍप्लिकेशन आणि त्यांचे दॅट्स अ डिफिशियन्सी तर हे नोट करून घ्या आपण. अंडरस्टूड इवन. तर तुमचा पेपर हा विदिन 2.5 hour मध्ये कम्प्लीट होतो. बायोलॉजी पेपर जर का तुम्ही व्यवस्थित जर का लिहिला गेला तर. काही पण नोट करत असतं. मुलं आन्सर लिहिताना पॉईंट टू पॉईंट लिहित नाही. ओके निबंधासारखी लिहितात. जसं मराठीचा पेपर लिहित आहे तर प्लीज बायोलॉजीचा पेपर हा मराठीसारखा लिहू नका. निबंध नका लिहू प्लीज. तर पॉईंट मेन्शन करा. मेक अ पॉईंट. कारण एक्झामिनर ओके जे पेपर चेकर असतात ते पेपर चेकर पॉईंट्स रीड करतात आणि पॉईंट टू पॉईंट मार्क दिला तो हाफ प्रत्येक पॉईंटला मार्क असतो शॉर्ट नोटमध्ये. अंडरस्टूड. जर का 2-3 मार्कचे जर का 4 मार्कचा क्वेश्चन असेल तर तुम्हाला ते तिथे हाफ मार्क दिला जातो प्रत्येक पॉईंटला. आणि स्टुडंट लिहिताना मग लिहितात काहीतरी असे मराठीचा निबंध लिहिल्यासारखे. प्लीज असं लिहू नका. त्याला मार्क्स मिळणार नाहीत. आणि 1 नंबरच्या क्वेश्चन मध्ये एक्झाम्पलच लिहा. त्यांनी लॉंग फॉर्म विचारलं लॉंग फॉर्म लिहा. ऍप्लिकेशन युजेस आहे तेच नोट करा. डायग्राम आहे डायग्रामच लिहा. अंडरस्टूड. तर अँसर लिहिताना तर आपण ॲक्युरेसी अँसर लिहायचा प्रयत्न करा. ओके ऑल द बेस्ट. मी थांबेन आज इथे. तर बाकीचे चॅप्टर्स राहिले तेवढे तुम्ही कम्प्लीट करा. इकॉलॉजीचे काही चॅप्टर बाकी ते जस्ट 1 time रीड आहे. आणि पेपर एकदम चांगला लिहा. उद्याचा पेपर सोपा आहे. बायोलॉजीचा पेपर इझी आहे हो पण पेपर प्रेझेंटेशन इम्पॉर्टंट आहे. तेव्हा प्लीज आपण जास्तीत जास्त पेपर चांगला प्रेझेंट करायचा प्रयत्न करा. आणि यस तुम्ही भरपूर अभ्यास केला. आता एवढ्या 5-6 दिवसाचा तुम्हाला ब्रेक पण भेटलाय मध्ये. अंडरस्टूड. तर ह्या 4 ते 5 दिवसांमध्ये जो अभ्यास केलाय तुम्ही तर तुमचा सर्वच्या सर्व मार्क्स मध्ये कन्वर्ट करा. आणि ॲज सून ॲज युअर बायोलॉजी पेपर कम्प्लिटेड लगेच तुम्ही सीईटीचं प्रिपरेशन स्टार्ट करा. कारण सीईटीला मॅक्सिमम वेटेज आहे. हाफ ऑफ द वेटेज बायोलॉजीसाठी मिळतं माहिती ना. नीटसाठी पण हाफ ऑफ द वेटेज आहे. आणि राहतो मग फक्त कोणता फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स. तर यस तो तुम्ही इझिली करू शकता. इव्हन त्याची क्वेश्चन पण सॉल्व्ह करून देईन मी तुम्हाला. तर ठीक आहे. ऑन द नेक्स्ट सेशन तर उद्याचं सेशन असेल हे सीईटीचं सेशन असेल. अंडरस्टूड. तर उद्याच्या सेशन पासून सीईटी आणि नीटचे PYQ स्टार्ट असेल. तर मी इथे एक सांगेन आपल्याला की नीट एक्झामसाठी नीट एक्झाम आहे NEET-UG एक्झामसाठी व्हेरी इम्पॉर्टंट ॲज अ PYQ सिरीज. नीट आणि सीईटी एक्झाम तर यासाठी इम्पॉर्टंट असणारे PYQs प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. अंडरस्टूड. तर बायोलॉजीसाठी नीट आणि सीईटी दॅट्स अ प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन सॉल्व्ह करताना 2022 2021 पण सॉल्व्ह करू शकता पण 2022 इम्पॉर्टंट आहे. 2022 दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट. दॅट्स अ प्रिव्हियस इयर क्वेश्चन 2021 2020 ऑल्सो. गेट इट इवन. तेव्हा सीईटीचे क्वेश्चन किंवा नीटचे क्वेश्चन मी तुम्हाला सॉल्व्ह करून देईन याच्यामध्ये. दॅट्स अ PYQs मध्ये दॅट्स अ प्रिव्हियस इयर ओके सिरीज मध्ये ऑल द सिरीज मध्ये. ओके गेट इट इवन.
ठीक आहे, आज थांबेन मी इथे. थँक्यू आणि ऑल द बेस्ट, टू युअर बेस्ट फॉर बेटर रिझल्ट. आणि चांगला पेपर लिहा, पेपर इझी, पेपर सोपा आहे, इम्पॉर्टंट आहे प्रेझेंटेशन. अंडरस्टूड? त्यामुळे तुमचा पेपर हा चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करा. येस, विल गेट द आउट ऑफ स्कोर्स. दॅट्स 70/70. ऑल द बेस्ट.